फार फार 2 महिन्यामध्ये व्हायला पाहिजे. 6 महिने निर्णय नाही तुमचा, हे बरोबर नाही. आपण हे या अधिवेशनामध्ये हा निर्णय तातडीने जाहीर करणार का, एवढा माझा प्रश्न आहे. या बाबतीमध्ये तातडीने काय तारीखच दिली आम्ही की 15 जुलैपर्यंत या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना आम्ही वितरित जी काही मदत असेल ती वितरित केली जाईल. आता राहिला प्रश्न की 15 जुलै बोललो मी, 15 जुलैपर्यंत ही सगळी तातडीची मदत आमची युद्ध पातळीवरती त्याच्यासाठी प्रयत्न चालले आहेत. आता याच्यातून कुठला शेतकरी वगळला गेला नको पाहिजे या दृष्टिकोनातून केंद्र सरकारने 2016 मध्ये एनडीव्हीआयचे निकष हे लागू केले पाहिजे. हा निर्णय आपल्यालाही त्याची कल्पना आहे आणि एनडीव्हीआयचा निकष लागू झाल्यानंतर जी काही परत मागणी आमच्याकडनं कलेक्टरकडे आल्यानंतर 8 दिवसात ती केली जाईल. ज्या विभागाची येईल त्या विभागाला केली जाईल. ठीक आहे. बाळासाहेब पाटील. अध्यक्ष महोदय, शेवटी देतो त्यांचा होता काय हे सभागृहाला जरा समजावून सांगावं मंत्री महोदयांनी. एनडीव्हीआयचा निकष जो असेल तो कृषी विभागात सामान्य फरक वनस्पती निर्देशांक, पण त्याचा विषयी जी कल्पना आहे ती कृषी विभागाच्या माध्यमातून दिली जाईल. अध्यक्ष महोदय, एकंदर अध्यक्ष महोदय 5 प्रश्न या ठिकाणी विचारत. अध्यक्ष महोदय, पहिला प्रश्न लॉंग फॉर्म पाहिजे. लॉंग नाही दिलं. चला पणाने सर्व ज्येष्ठ अध्यक्ष महाराज नाही अध्यक्ष संबंधित खातं. अध्यक्ष ठीक आहे, बसून घ्या. अध्यक्ष महाराज प्रश्न संबंधित खातं आहे, कृषी खातं आहे. प्रश्न विचारला नॅचरल त्या मंत्री महोदय एनडीव्हीआय सांगतायत, एनडीव्हीआय एक्सप्लेन करतायत. त्या मंत्री महोदयांना माहित नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांना उत्तर देणं हा पहिल्या अभिमान आहे. नाही थांबा, बोला. अध्यक्ष महाराज 2 महत्वाचे विषय आहेत जे त्यांनी कृषी विभागाचा विषय काढला आणि वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या बाबतीमध्ये ते बोलले आणि कृषी विभागाचा विषय घेतला आणि सर्व सन्माननीय सदस्यांचा विषय हा शेवटी शेतीचा जरी असला, शेतीच्या नुकसानाचा जरी असला, तर आपली सिस्टीम ही पिढ्यानापिढ्या अशी चालत आली की शेतीचं नुकसान हे मदत पुनर्वसन द्यायचं. त्यामुळे स्वाभाविक शेतीचा प्रश्न जरी असला तरी हे उत्तर मात्र मदत पुनर्वसन देण्याच्या संदर्भात आलं. उत्तरामध्ये हा सर्व अहवाल हा एनडीव्हीआयच्या संदर्भातला वसंतराव नाईक परभणी कृषी विद्यापीठाला दिला गेला. ते का दिला गेला याच्या बाबतीमध्ये या सदनाला थोडीशी मी माहिती देतो. 2016 पासून एनडीव्हीआयच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी एसडीआरएफची आणि एनडीआरएफच्या बाबतीतले मदत, अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल, वादळ असेल, वारं असेल, सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीच्या बाबतीत एनडीव्हीआयचे निकष लावले. आता एनडीव्हीआयचे निकष म्हणजे नेमके एनडीआयचा निकष झाडाचा हिरवेपणा आहे. आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा. मंत्री महोदय कशातही सांगा, फक्त एनडीव्हीआयचा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण. अध्यक्ष महाराज, एनडीव्हीआयची आज आपल्याकडे आलेली जी निकष आहेत, एक मिनिट, तुम्हाला फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो, पद्धतशीर सांगतो, इंग्लिश मध्ये सांगतो, तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो. नाही नको ना. अध्यक्ष महाराज, एनडीव्हीआयच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला, एक मिनिट, तो सगळ्यात महत्वाचा. तो प्रश्न असा आहे की 5-6 महिने का लागले. अध्यक्ष महाराज, आपल्या एक मिनिट विखे पाटील साहेब,
नॉर्मलाइज डिफॉर्मेशन वेजिटेशन लेवल इंडेक्स. ठीक आहे, साहेब आपल्याला माहितीसाठी सांग, ठीक आहे. आता मला वाटतं तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीबीआयचं पडलंय? का एनडीबीआयच्या संदर्भामध्ये नाही, नाही, बसून घ्या. फक्त समोरच्या मंत्री महोदय, एनडीआयचा मराठी मधला विषय सदनाला उत्तर मिळालेलं आहे. आपण बसून घ्या. शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणार नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं. मी इंग्लिश मध्ये सांगितलं. आता 5 महिने का फरक पडला? या उत्तर होऊ दे, उत्तर झाल्यावर देतो तुम्हाला. सन्माननीय विरोधी पक्ष उत्तर होऊ दे, झालं. आपण ऐकून घ्या. आपलं सुद्धा आपलं तुमची सुद्धा हरकत मी देतो, एवढं झाल्यावर समाधान देतो. होईल. ठीक आहे. मंत्री महोदय, मंत्री महोदय, मंत्री महोदय, अध्यक्ष मुंडे साहेब बसा आता, बोला. हे तर तुम्ही मला मी स्पष्टपणे आज सांगतोय की तुम्ही आमच्या अधिकाराचा आनंद करताय. अध्यक्ष, हेतू आरोप म्हटला तरी चालेल, आरोप म्हटला तरी चालेल. विरोधी यावेळेस पक्षनेते अध्यक्ष- तिघांना प्रश्न विचारायची संधी अध्यक्ष दिल्यानंतर महोदय, उत्तर घ्यायचं हे नाहीये बघा, का असं आपल्याला? नाही. ही पद्धत नाही. आम्ही पण इतके 24-25 वर्ष 26 वर्ष झाले सभागृहात काम करतोय. असं होत नाही अध्यक्ष महोदय. एकदा एखादा मंत्री त्या खात्याचा अनुपस्थित असेल, गैरहजर असेल, तर दुसरा मंत्री उत्तर देऊ शकतो. पण त्या खात्याचे ते मंत्री प्रत्यक्ष इथे उत्तर देत असताना त्यांना थांबवून 2-2 मंत्री उभे होऊन त्याचं ते उत्तर देतात. मला एक सांगा अध्यक्ष महोदय, बघा आपण मान्य करतो कारण सभागृहात मंत्री म्हणून कुठल्याही खात्याचं उत्तर कोणालाही द्यायचं आहे. काय विषय असा आहे की जो प्रश्न त्याचा अर्थ त्यांनी मागितला ते उत्तर देत असतील, नाही दिले असतील तर ठीक आहे पुढच्या सिनियर. पण विषय काय होता, आता भरकट चाललाय, याच्यात वेळ चाललाय, अत्यंत गंभीर विषय आहे. माझी हरकत एवढीच की पहिली होती, त्याचं उत्तर आपण द्याल की एक मंत्री उपस्थित असताना कामकाजामध्ये दुसऱ्या मंत्र्यांनी त्याचं उत्तर देणं हे सभागृहाला अपेक्षित नाही. ती योग्य आहे का याचं उत्तर आपण द्यावं. कारण गंभीर प्रश्न असा आहे की हा शेतकऱ्यांचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, मी आपल्या निदर्शनास आणून देतो एक गोष्ट स्पष्टपणे या ठिकाणी की या सरकारने जे काही मदत देण्याचे काही निकष ठेवले असतील किंवा द्यायचं, मी तुम्हाला मालिका सांगतो. या किती वर्ष नाही दादा असं होत नाही. हा प्रश्न एका प्रश्न चला आपण 14 मिनिटं एका प्रश्नावरती दिली आहेत. 14 मिनिटं झाली. तुम्ही मंत्र्यांना 7 मिनिट दिलात. तुम्ही मंत्र्यांना 7 मिनिट घेतले. पण मंत्री उत्तर पाहिजे की नको आपल्याला? प्रश्न विचारू दिले काय? एक मंत्री उभा होतो, दुसरा मंत्री उभा होतो. आपण हे कुठली पद्धत आहे? विरोधी पक्ष म्हणून नेते तुम्हाला आपण मी मुद्दा आधी- मांडला त्याचं आधी उत्तर माझा घेऊया. प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय, तुम्ही ही जी काही मदतीचं निकष सांगताय आज राज्यामध्ये हे सगळे अवकाळी असेल, गारपिटी असेल, बघा आपण जर पाहिलं तर हे 10/4/2023 पासून जवळपास 8 आणि 4 12 आणि 3 15 16 17 वेळा अवकाळी पाऊस तारकाबाईचा. दुष्काळ असेल, गारपीट असेल, वाऱ्यामुळे फळबागांचं झालेलं नुकसान असेल, या सगळ्यामध्ये यावेळेस 1 जानेवारी पासून तर आजपर्यंत जे झालेलं नुकसान आहे फक्त आणि फक्त 24 कोटी रुपये, तेही 4/3/2024 ला फक्त 24 कोटी रुपये या शेतकऱ्यांना मदतीच्या रूपाने मिळाले. त्यातील नाशिक आणि नागपूरचा उल्लेख आहे. हा JR आहे तुमचा. त्याच्यानंतर तुमचा कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली. अध्यक्ष महोदय, मला एवढंच प्रश्न आहे माझा की आज मराठवाड्यावर पडून निघाला, चाऱ्याचा पत्ता नव्हता, नव्हतं पीक गेलं. सोयाबीनला 2013चे दर होते ते यावेळेस मिळाले. 10 वर्षांनी सोयाबीनला 2013 मध्ये जो दर होता तो आता मिळाला 10 वर्षांनी. खतांचे दर वाढले, बियाणाचे दर वाढले, जीएसटी लावला, शेतकरी उद्ध्वस्त झाला. या सगळ्या संकटामध्ये शेतकरी पिसतोय. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न एवढा आहे की यामध्ये निकष सांगू नका, निकषाच्या पलीकडे जाऊन हो तुम्ही लावलात, तुम्हाला पाहिजे काय उत्तर? तुम्ही लावला जीएसटी, तुम्ही सावरकर जीएसटी तुम्ही लावला शेतकऱ्यावर, दुधावर जीएसटी तुम्ही लावलात, खतावर जीएसटी तुम्ही लावलात. या सगळ्या शेतकऱ्यांच्या अजिबात नव्हता, बोला अजिबात नव्हता. आणि म्हणून विरोधी पक्ष नेते
प्रश्न त्यांना थांबवा. विरोधी पक्ष बोलत असताना मग मी पण मंत्री बोलत असताना उभं राहून हे करेल. तुम्ही जरा समजावा त्यांना, ही काय पद्धत नाही. केव्हाचे होते त्यांना विचारा प्रश्न, कधी लावा. चला 16 मिनिटं झाली आहेत. अध्यक्ष महोदय, हे जे निकष सांगत आहेत या निकषाच्या पलीकडे जाऊन आपण मदत करणार आहात का? कारण 8,000 आत्ताची जी परिस्थिती आहे, 8,700 हेक्टरवर हे जे नुकसान झालंय आत्ताच्या याच्यामध्ये, की 88,000 हेक्टरवर पिकाची धुळदाण झाली. वादळी पाऊस, गारपिटी ही आतापर्यंतची स्थिती आहे. आणि विदर्भामध्ये तर हे संपूर्ण 76,000 हेक्टरचं नुकसान आहे. मी जिल्हे वाचून दाखवतो. अमरावतीमध्ये 54,000 हेक्टरचं नुकसान आहे. अकोल्यामध्ये 11,157, यवतमाळमध्ये 2,394, बुलढाण्यामध्ये 5,577, वाशीमध्ये 3,068 आणि खानदेशामध्ये 9,000 हेक्टर, मराठवाड्यामध्ये 2,716 हेक्टर, 87,747 हेक्टरचे प्रस्ताव या सगळ्या नुकसानीचे आले. यांना आपण किती दिवसात नुकसान भरपाई मदत करणार आहात, तो कालावधी किती असेल आणि त्याचे प्रति हेक्टरी काय मदत असेल, एवढं आपण सांगावं. अध्यक्ष महोदय, सन्माननीय जयंत पाटील साहेबांनी एक प्रश्न विचारला की एनडीव्हीआयचा फुल फॉर्म काय. याचं उत्तर पाहिजे का आपल्याला? नकोय. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सुरुवातीलाच या ठिकाणी माझं सगळं क्लिअर केलेलं आहे. या बाबतीमध्ये जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीमध्ये 17 जिल्ह्यांचं 495 कोटी रुपयाचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला होता. त्याच्यानंतर 5 फेब्रुवारी 2024 ला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये एनडीव्हीआयचे निकष लावून त्याच्यानंतर याच्यावरती मदत करावी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून परत प्रस्ताव मागवावे, हा एक निर्णय झाला. त्याच्यानंतर 9 जिल्हे ज्यावेळी आमच्या लक्षात आलं की बाकीचे जिल्हे सुद्धा राहिलेले आहेत, त्यात परत ऍडिशनल 9 जिल्हे म्हणजे 17+9 अशा एकूण जिल्ह्यांचा प्रस्ताव हा शासन स्तरावर आला आणि त्याच्यानंतर तो कृषी विभागाच्या परभणी कृषी विद्यापीठाकडून एनडीव्हीआयचे निकष तपासून तो आता जिल्हा अधिकाऱ्यांकडे पोहोचलेला आहे. मी आपल्याला अध्यक्ष महोदय सभागृहाला हे सांगू इच्छितो की हे सगळे निकष तपासले गेलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडनं परत एकदा त्याची मागणी मदत पुनर्वसन विभागाकडे आल्यानंतर ती ताबडतोब वितरित केली जाईल. अध्यक्ष महोदय, 1 जानेवारी ते आपण पाहिलं 1 जानेवारी ते 24 मे पर्यंत एकूण सरकारकडे आलेला आकडा आहे तो आहे 2,70,000 हेक्टरचं नुकसान. याला साधारणतः 700 कोटीची आवश्यकता होती. तुम्ही, मला एवढाच प्रश्न आहे की 1 जानेवारी पासून 24 मे पर्यंत झालेल्या नुकसानीच्या 2,70,000 हेक्टर शेतीसाठी 700 कोटीची मदतीची आवश्यकता आहे. ती पाहिजे होती. तुम्ही यांना किती मदत मिळाली, किती दिलात, हे जरा सांगितलं तर बरं होईल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी जो प्रश्न विचारलेला आहे, सन्माननीय विरोधी पक्ष नेते, या शासनाने शेतकऱ्याच्या प्रती आतापर्यंत चांगलीच पावलं उचललेली आहे. जवळपास 15,654 कोटी रुपये आतापर्यंत मंजूर केलेले आहेत. त्याच्यापैकी जवळपास 13,000 कोटी रुपयाचं वितरण सुद्धा, वाटप सुद्धा झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, ऐकून घ्या, येणार ऐकून घ्या. या बाबतीमध्ये आपण विचारलेला स्पेसिफिक जो प्रश्न आहे त्याच्या बाबतीमध्ये एनडीव्हीआयचे निकष लावून मी तुम्हाला स्पष्ट कल्पना दिलेली आहे की जिल्हा अधिकाऱ्यांकडनं जेवढी आमच्याकडे डिमांड येईल तेवढी वितरित केली जाईल. ती 700 असो किंवा 500 असो. बोला चव्हाण साहेब, बोला. या चर्चेतून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अवकाळी पावसामुळे आपल्याला मदत मिळणार आहे का नाही याची काही अपेक्षा आहे. आता मंत्री महोदयांनी काही काही वेगळे वेगळे निकष सांगितलेले. एनडीव्हीआयचा अर्थ काय, फुल फॉर्म काय, तेही त्यांनी सांगितलं नाही. मी आपल्या परवानगीने सांगू इच्छितो की हे 1973चं तंत्रज्ञान आहे, नॉर्मलाइज डिफरन्स व्हेजिटेशन इंडेक्स, एनडीव्हीआय आहे. आणि अध्यक्ष महोदय, याकरता उपग्रहांनी संबंध पृथ्वीचे फोटो काढायचे असतात. भारतीय उपग्रहामध्ये ती क्षमता नाही आहे. आपल्यामध्ये युरोप किंवा अमेरिकेतल्या उपग्रहाची माहिती फुकट मिळते आपल्याला. तुमच्या शेताचा एनडीव्हीआय काढता येतो आपल्याला बाहेरच्या उपग्रहातून. यावर अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे
की महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना आपल्याला मदत मिळणार आहे का नाही, हे जे आकडे काहीतरी एनडीबीआय वगैरे सांगून शेतकऱ्यांना गुमराह करायचा प्रयत्न चाललाय, हे मम्बो जम्बो चाललंय. एक त्यावर वेगळी चर्चा ठेवा. शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे का नाही हा खरा प्रश्न आहे. तुम्ही काहीतरी नवीन कॉन्सेप्ट आता आणायला लागलाय. उपग्रहाची तुम्ही फोटोग्राफी करणार आहात, प्रत्येक शेताची करणार आहात का? प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा एनडीबीआय काय आहे दर आठवड्याला सांगणार आहात का? हे शक्य आहे का तुम्हाला? त्यातून खरं म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे आता आपण करेक्ट करा की दुष्काळी परिस्थितीमध्ये हिरवळीचं मोजमाप करून दुष्काळ आहे का नाही बोललं जातं. अतिवृष्टी करता काही नवीन टेक्नॉलॉजी आपण आणली असती परभणी विद्यालयाला, पण आम्हाला सांगा ना काय ते. शेतकऱ्याला सांगा की कशी मदत मिळणार आहे. ठीक आहे. काहीतरी गोलमोल सांगता चव्हाण आम्हाला. साहेब, मदत चव्हाण मिळणार साहेब. आहे का हे शेतकऱ्याला कळलं पाहिजे त्याच्यातून. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय, आपण नाही, एक मिनिट. चर्चा मला वाटतं हा करून प्रश्न उत्तर सांगा. हा प्रश्न चौघांनी आतापर्यंत 4 सन्मान्य सदस्यांनी विचारला आणि मंत्री महोदयांनी 4 वेळा या उत्तर या विषयाचं दिलंय. बसून घ्या, बसून घ्या, आपल्या पुढे जायचं, बसून घ्या. मी मंत्री महोदयांच्या उत्तरात स्पष्टपणे मी स्वतः ऐकलेलं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी 495 कोटीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवलेला आहे आणि शासनाने त्याच्यावर एनडीव्हीआयच्या निकषानुसार कारवाई करून आता जिल्हाधिकाऱ्यांकडे ते प्रस्ताव गेले आहेत. 15 जुलैच्या आधी ते वितरण होईल असं शासनाकडनं उत्तर आलेलं आहे. त्यामुळे समाधानकारी उत्तर आल्यामुळे आपण आता पुढे जाऊ. प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 80,468. दुसरा त्यांचा प्रश्न होते. अध्यक्ष असं महोदय, कसं विचार करणार? केला. प्रश्न उपरल्या. अध्यक्ष महोदय, या प्रश्नाच्या उत्तरामध्ये मंत्री महोदयांनी अध्यक्ष महाराज, तुम्हाला मी स्वतः शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन आलेलो. अध्यक्ष महाराज, हे सरकार या ठिकाणी आपल्याला उत्तर देत आहे. आपण मान्य केलं सरकार, आपण सरकारचं उत्तर. मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही आता कलेक्टरहून आलेल्या सगळ्या प्रस्तावाला आम्ही मान्यता देऊ. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला एक साधा आणि सोपा प्रश्न सांगतोय आणि ते तुम्हाला कळेल. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महाराज जे झपाट्यानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत, या सरकारचं लेट लतीफी जे म्हणतो ना अध्यक्ष महाराज, ते धोरण आहे. शेतकऱ्यांना अजूनही भरोसा नाही. अध्यक्ष महाराज, सरकार पाठीशी हो पाठीशी असं सांगतात. मी मराठवाड्याला गेलो होतो, त्या मंत्र्यांच्याच मतदारसंघात गेलो होतो. अध्यक्ष महाराज, तिथंही शेतकऱ्यांच्या आत्महत्या. अध्यक्ष महाराज, बागाच्या बागा पेटल्यात. अध्यक्ष महाराज, यांनी सदृश्य नाही काय चाललंय? आम्ही तुम्हाला हा सांगतो, प्रश्न अध्यक्ष संपलेला आहे. आपण उभं राहून त्याच प्रश्नावर आत्महत्या करतो. बोलता. एक मिनिट. या विषयावरती विरोधी पक्षाचा प्रस्तावही आहे जो आपण चर्चेला घेणार आहोत. त्यावेळेला आपण याच्यावर चर्चा करू. प्रश्न क्रमांक 2. मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या प्रश्नामध्ये शासनाने प्रश्न असा आहे की लोणार तालुक्यामध्ये रेतीचे अवैध उत्खनन वाहतूक केली जात असल्याचं निदर्शनास आलं. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तरात असं दिलं की हे रोखण्याकरता भरारी पथकाची नियुक्ती केली आहे. म्हणजे जे झालं त्याच्यावर काहीच कारवाई नाही आणि होणाऱ्याकरता आपण त्या ठिकाणी भरारी पथक नियुक्त करण्याचं आपण या उत्तरामध्ये म्हटलेलं आहे. अध्यक्ष महोदय, देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा नदीतील अवैध उत्खननाबाबत अनिल चित्ते या तालुका अध्यक्षांनी माननीय मुख्यमंत्री महोदय व आयुक्त अमरावती यांच्या मार्फत जी चौकशी केली होती, त्या चौकशीचा अहवाल शासनाकडे गेल्या 1 वर्षापासून प्रलंबित आहे. शासनाचे महसूलचे कक्ष अधिकारी उपसचिव यांनी जाणीवपूर्वक हा अहवाल दाबला. हे खरं आहे का? असल्यास मंत्री महोदय त्याच्यावर काय कारवाई करणार आणि किती दिवसात करणार? याच अनुषंगाने दुसरा माझा प्रश्न आहे की जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आमच्या जिल्ह्यात 6 बळी या रेती माफियांनी चिरडून ठार केले. त्याची चौकशी करून त्या लोकांवर आतापर्यंत काय कारवाई केली किंवा काय करणार आहात याबाबत आपण खुलासा करणार का? खडकपूर्णा नदीवरील संपूर्ण घाट कोणताही लिलाव न करता जे खुलेआम रेतीचं अवैध उत्खनन चालू आहे, तातडीनं झालेल्या उत्खननाचं मोजमाप करून त्यांच्यावर आपण काय कायदेशीर कारवाई करणार? या सर्व प्रश्नांचं उत्तर मला आपल्याकडे अपेक्षित आहे. एक याच्याशी संलग्न आणखी आहे, जिल्ह्यातील 41 घाट 41 रेती घाट हे पर्यावरण विभागाकडे मान्यतेसाठी गेले. त्याची तातडीने बैठक लावून किंवा आपल्या स्तरावर त्याची आपण मान्यता देणार का? अध्यक्ष महोदय, सन्मान्य आमदार महोदय, मान्य गायकवाड साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्यामध्ये ही गोष्ट जी आहे की
मूळ विषय जो या गावाच्या संदर्भात जिथे अपघात झाला त्या संदर्भातला होता, परंतु अन्य घटनेबाबत त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे आणि त्याचा अहवाल शासनाकडे प्राप्त झाला आहे, अध्यक्ष महोदय असं त्यांचं म्हणणं आहे. निश्चितपणे त्या तातडीनं त्या अहवाल त्या ठिकाणी मागून त्यामध्ये सगळ्या दोषींवर कारवाई करण्याच्या अध्यक्ष महोदय सूचना देण्यात येतील. यामध्ये विशेष करून जो अवैध वाहतुकीमुळे होणारे जे अपघात आहे त्यामुळे निरपराध लोकांचा मृत्यू होतो अध्यक्ष महोदय, त्या बाबतीमध्ये पोलीस प्रशासनाला कठोर कारवाईच्या सूचना आपण दिलेल्याच आहेत. परंतु खडकपूर्णा बाबतीमध्ये त्यांनी जो मुद्दा उपस्थित केलेला अध्यक्ष महोदय, निश्चितपणे त्याची संपूर्ण आवश्यक ती चौकशी करण्यात येईल. सन्माननीय आमदार महोदयांकडे काही सूचना त्या संदर्भात अधिक माहिती असेल तर ती घेऊन अध्यक्ष महोदय आपण कारवाई करू. टोपे साहेब बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विखे पाटील साहेबांनी मागच्या अध्यक्ष महोदय अशाच आपल्या याच्यात धोरण जाहीर केलं होतं की ज्यामध्ये घाटांचं अध्यक्ष महोदय नवीन घाट त्या ठिकाणी ऑक्शनच्या दृष्टिकोनातून काढून एक रेतीचं चांगलं धोरण की ज्याच्यामध्ये शासन एका फिक्स दरामध्ये 600 रुपयाच्या ब्रासच्या दरामध्ये विकलं जाणार. अध्यक्ष महोदय, त्या धोरणाचं पूर्ण अध्यक्ष महोदय बोजवारा झालेला आहे. कुठेही काहीही अध्यक्ष महोदय त्या धोरणाप्रमाणे काम होत नाही. मी माझ्या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून सांगेल की अध्यक्ष महोदय एक घाट काढला पण तो अक्षरशः अर्धा तास 1 तासासाठी फक्त अध्यक्ष महोदय त्याचं ते ठराविक लोकांसाठी तेवढी विंडो ओपन केली जाते, तेवढे लोक भरतात की पुन्हा ते बंद होऊन जातं, कुणाला भरल्या जात नाही. आणि अध्यक्ष महोदय त्यामुळं जॉग्राफिकली 100 किलोमीटर अंतरावरून कसे लोक आणू शकतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय समजा माझ्या मतदारसंघात 2 नद्या आहेत, त्या दोन्ही नद्याच्या एकेकाचं जर एका घाटाचा अंतर दुसरीकडून 100 किलोमीटर आहे, तिथूनच आणा असं जे काही धोरण आहे ते होत नाही. आणि त्यामुळे अवैध वाहतूक केली जाते अध्यक्ष महोदय आणि त्यावर कुणाचाही निर्बंध नाही. पोलीस विभाग पैसे खातात, महसूल विभागातले खालचे लोक सगळे पैसे खातात आणि अध्यक्ष महोदय त्या वाळूवाल्यांच्या माफियांची मिलीभगत चालू असती. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचा सामाजिक प्रश्न आहे. मुलं अध्यक्ष महोदय व्यसनाधीन झाले, त्याचं कारण असं आहे की एक टोळी तयार केली जाते जे खबराची फक्त काम करतात. अध्यक्ष महोदय, तहसीलदारची गाडी येण्याच्या अगोदर खबर तिथे जाते आणि त्या ठिकाणी व्यवस्थित केलं जातं. असे एक टोळी गावागावांमध्ये तयार होते आणि या पद्धतीनं वाम मार्गाला मुलं लागलेले आहेत, रस्ते खराब झालेले आहेत अध्यक्ष महोदय. कारण आपले सगळे रोड्स जे अध्यक्ष महोदय विलेज रोड्स आहेत, ग्रामीण रस्ते, हे फक्त 10-15 टनाच्या ट्रकसाठी वजनासाठी निर्माण केले जातात. 35 ते 40 टनाची ज्यावेळी अध्यक्ष महोदय हायवा त्याच्यावरून 200 आणि 300 जातात, तो रोड अक्षरशः 2-4 महिने. अध्यक्ष महोदय, मी फक्त महत्वाचं सांगतो की काय काय परिणाम होतो. अध्यक्ष महोदय, या एवढ्या गंभीर परिणामाच्या अनुषंगाने सर्वात ज्येष्ठ मंत्री महोदय आहेत, आम्हाला त्यांच्याविषयी आदर आहे. मला वाटतं त्यांनी या बाबतीत फार कडक धोरण केलं पाहिजे. हे वाळू माफियांना कंप्लीट रोखलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि सगळ्यात महत्वाचं, गौण खनिजाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय करोडो रुपयाची वसुली होते शासनाकडे. आज गौण खनिजचे जे पैसे वसूल झालेले, ज्या ज्या गावातून गौण खनिज गेलंय अध्यक्ष महोदय, आपला GR आहे ज्याच्यामध्ये पूर्वी कलेक्टर अध्यक्ष होते, नंतर पालकमंत्री झाले, वेगवेगळ्या पद्धतीच्या GRs बदलत झाले. आज एका जिल्ह्याचे काही करोड रुपये म्हणजे 50 कोटी 60 कोटी रुपयापर्यंतची रक्कम अध्यक्ष महोदय गौण खनिज निधीमध्ये पडू नये. पण अध्यक्ष महोदय त्याला वेळेत नियमाप्रमाणे खर्च करायला शासनाला वेळ नाही. माझा महसूल मंत्र्यांना अध्यक्ष महोदय महत्वाचा प्रश्न आहे. झाले ना 5 हे बघा अध्यक्ष महोदय, मी किती महत्वाचे, गौण खनिजचे पैसे केव्हा शासन खर्च करणार अध्यक्ष महोदय, वाळू माफियाची ही जी काही प्रकार ह्या कधी रोखणार. आणि अध्यक्ष महोदय सगळ्यात महत्वाचं, हे जे घाटांचा जो प्रकार चाललाय अध्यक्ष महोदय, ती वाळूचं धोरण मंत्री खरंच चांगलं होतं. त्या मान्य करतो की अध्यक्ष महोदय, अनेक वर्षाच्या खेळलेल्या व्यवस्थेमध्ये ज्या व्यवस्थेला इतक्या अनेक वर्ष राजश्री मिळाला, त्या वाळू माफियांच्या संदर्भात काही सर्वंकष धोरण आणण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये
वाळू डेपो सुरू करणं, 600 रुपये ब्रासनं त्या ठिकाणी सामान्य नागरिकाला वाळू मिळणं, घरकुलांना मोफत वाळू देणं अध्यक्ष महोदय धोरणाचा भाग होता. परंतु या सगळ्या व्यवस्थेमध्ये अनेक वर्षाचा माफ्यांचा त्याच्यावर जो काही प्रभाव होता, हे धोरण कसं फसेल या दृष्टीने काहींचे प्रयत्न सुरू राहिले अध्यक्ष महोदय. आणि मान्य करतो की निश्चितपणे याचा सामान्य नागरिकांना त्रास झाला, याची मी काय नाकारत नाही. आपण सभागृहामध्ये चर्चा केली, सभागृहाच्या बाहेर आपण काही त्या क्षेत्रात काम करणारे आपले मंडळी आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा करून 2दा-3दा सुधारणा करण्याचा अध्यक्ष महोदय प्रयत्न केला. आणि त्यामुळे निश्चितच या बाबतीमध्ये गुन्हेगारीकरण त्याच्यामध्ये होतं आणि गुन्हेगारीकरण वाढल्यामुळे खरा निर्णय आपण केला. मी सन्माननीय राजेश टोपे साहेबांशी सहमत आहे की याच्यामध्ये आणखी सुधारणा करण्याची गरज आहे. आपण एका 2-3 प्रवाह आहेत. एक प्रवाह असा आहे की वाळू पूर्णपणे खुली करावी, ज्यामुळे ग्रामपंचायतच्या कार्यक्षेत्रात ज्यांना घरं बांधायची आहेत त्यांनी एकूण जी काय रॉयल्टी ती ग्रामपंचायतीच्याकडे जमा करावी. ग्रामपंचायतीने मग ग्रामसेवकाने ती त्या ठिकाणी परवाना द्यावा. नगरपालिका क्षेत्रात त्याप्रमाणेच कार्यवाही करावी. म्हणजे कोणाचं आणि मग जिथे त्यांना वाळू उपलब्ध असेल नजीकच्या घाटावर किंवा कुठे त्यांनी ती घेऊन जावी. त्यासाठी त्यांनी स्वतःच ती कार्यवाही वाळू काढण्याची कार्यवाही करावी. म्हणजे मग एकदा शासनाचा हस्तक्षेप आला, कोणाचा हस्तक्षेप आला तिथं मग ठेकेदार आले, मग त्याचे ठेके देण्याचा प्रश्न आला. मग आमच्या लोकांना ठेके द्या, आमच्या लोकांना वाळू व्हायला सांगा. मुळातच मागच्या 5-6 वर्ष आपण जर पाहिलं की वाळूमध्ये उत्पन्न शासनाला किती मिळालं, मागे सन्मान श्रद्धे बाळासाहेब म्हटले की 2,000 कोटी 3,000 कोटी. मुळातच सगळं वाळूतून मिळणारी रॉयल्टी सरकारला 240 कोटीपेक्षा जास्त कधी मिळाली नाही. 240 कोटी. हां, आणि क्रशरचा जो क्रशरचा जो मिळणार रॉयल्टी ती वेगळी आहे. ती साधारण 2,000 कोटीपर्यंत जाते, 1700-2,000 कोटीपर्यंत जाते. वाळूची फक्त 240 कोटीपर्यंत आहे आतापर्यंत, मागच्या 5-6 वर्षाच्या आकडे जर पाहिलं आपण तर. त्यामुळे हे काही असं काही फार त्याच्यामध्ये जे भासवण्याचा प्रयत्न होतो की 2,000 कोटी बुडाले, 3,000 कोटी बुडाले, तसं नाही आहे. परंतु म्हणून आता एक प्रवास आलेला आहे की किती आपण बंधन आणण्याचा प्रयत्न केला, धोरणामध्ये किती या गुन्हेगारीला आळा घालण्याचा प्रयत्न केला. त्यातून शेवटी सभागृह माझ्या मत सहमत असेल की आपण थांबू शकतो का, हे कसं जर थांबू शकत नाही, कारण अनेक वर्षाच्या ह्या वेस्टेड इंटरेस्टनी काम करणाऱ्या यंत्रणा त्यामध्ये काम करत होत्या. आपण त्याला बंद घालण्याचा प्रयत्न केला. काही लोकांचं दुःख झालं. पण अध्यक्ष महोदय, जर आपण सर्वंकाश धोरण जर त्या पद्धतीने घेतलं, आणि मी या मताचा आहे आणि सभागृहाची काय सूचना असतील आपण कराव्यात की या धोरणामध्ये बंधनं आणण्यापेक्षा ती मुक्त करून टाकावी की ज्यामध्ये ज्याला पाहिजे त्या ठिकाणी वाळू मिळेल, ज्याला पण मिळेल त्या ठिकाणी ते मिळेल घ्यावं. आणि मला वाटतं मग परवान्याचा रास होतो का आणखीन काय होतं ते परवाना पाहतील. त्याच्यामध्ये आणखीन काय गुन्हेगारीकरण होणार आहे का ते स्थानिक लोक त्याचा बंदोबस्त करतील. सरकारने किती बंधनं घालायची, बंधनं घातलीत नाही. म्हणून आपण सूचना करा मला. या फक्त एक आपल्या विचारार्थ मांडलेलं आहे, एक धोरण नाही सरकारचं. पण आपण काही सूचना करणार असेल तर आपण जरूर आम्ही वी आर ओपन टू सजेशन. आणि म्हणून याच्या राजकीय भूमिका मांडण्यापेक्षा आपण उद्या हे सर्वंकष धोरण राज्याच्या जनतेसाठी यावं म्हणून काय सूचना करा. दुसरं जे याच्यातून मिळाली जी रॉयल्टी आहे, ज्या भागातून ते उत्खनन होतं त्यांना ती रॉयल्टीचे पैसे काही परत करण्यासंदर्भात आहे आपण आता निर्णय करतो. लोणीकर साहेब, एक अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मला माननीय मंत्री महोदयांना विनंती करायची आहे की मोठ्या प्रमाणावर सरकारच्या वतीनं मोदी आवास योजना आहे, पंतप्रधान आवास योजना आहे, यशवंतराव चव्हाण योजना आहे, रमाई योजना आहे, शबरी योजना आहे आणि मोठ्या प्रमाणावर सरकारनं खूप मोठा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. घरकुलाचा मोफत वाळू देण्याचं धोरण आहे. मात्र गरीब लोकांना घरकुलासाठी वाळू मिळत नाही आणि म्हणून ही घरकुलाची कामं थांबलीत. कलेक्टरच्या दालनात आम्ही 4 मीटिंग घेतल्या. जालना जिल्ह्यातून जाफराबाद, भोकरदन, परतूर, मंठा आणि घनसावंगी या ठिकाणाहून रोज बेकायदेशीर 500 हायवा भरून जातात. बीड, नगर, लातूर, उस्मानाबाद आणि इकडे बुलढाणा, वाशिम आणि अकोला
जे टेंडर झालेले आहेत डेपोमध्ये ही वाहनं येतच नाहीत, हायवा भरायचा आणि डायरेक्ट परस्पर जातात. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्याच्या दालनात पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये 3 मिटिंगा झाल्या. फक्त आम्ही गुन्हा दाखल केला एवढंच, पण जो महसूल आहे शासनाचा, जिल्हाधिकारी आहेत, एसपी आहेत, खरं तर हे धोरण चांगलं आहे. एकदा तुम्ही दंड लावा, दुसऱ्यांदा दंड लावा, तिसऱ्यांदा आपण त्याचं वाहन हरास केलं पाहिजे. त्याच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली गुन्हा सुद्धा या धोरणात दाखल करता येतो. मात्र वाळू माफियावर कलेक्टरचा किंवा एसपीचा धाक राहिलेला नाहीये. रोज 500 वाहनं आमच्या जिल्ह्यातून भरून जातात आणि जलजीवन मिशन सारखा कार्यक्रम आहे. राज्याला एवढा मोठा 35,000 कोटी रुपयाचा निधी देशाचे पंतप्रधान आणि केंद्र सरकारनं दिलाय. जलजीवन मिशनची कामं बंद आहेत, शाळा खोल्या बंद आहेत, सिमेंट रोड बंद आहेत, शासकीय इमारतीला वाळू नाही. 10 मीटिंग झाल्या जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात. नुसता गुन्हा दाखल झाला नाही तर तुम्ही ही सगळी वसुली करणार आहात का? 15-15 फूट खोल खड्डे केले विहिरी खाणल्यासारखे. मात्र याची मोजणी करून एटीएस द्वारे मोजणी करून हा संपूर्ण महसूल गोदावरी, दुधना, पूर्णा 3 मोठ्या नद्या आहेत माझ्या मतदारसंघातून, जालना जिल्ह्यातून. मंत्री महोदयांना विनंती आहे की हा महसूल चोरी गेलेला आहे. तहसीलदार तिथलचे PI, SDM यांच्यावर सुद्धा या धोरणामध्ये तरतूद आहे. राष्ट्रीय सुरक्षा कायदा वाळू चोरणाऱ्याला जसा आहे तसा वाळू चोरणाऱ्या अधिकाऱ्यांनी मदत केली असेल, एवढी वाळू चोरी झाली असेल तर कारवाई करणार का? उत्तर नको आहे का? अध्यक्ष महोदय, प्रश्नाचं स्वरूप अध्यक्ष महोदय तेच आहे की या व्यवहार एक एक घेऊया. अध्यक्ष महोदय, या सगळ्या धोरणाचा भाग आपण आता त्यासाठी मी सुरुवातीला म्हटलं की अतिशय चांगली भावनाचा पाठीमागची होती. परंतु त्यामध्ये वाढतं जे गुन्हेगारीकरण आहे अध्यक्ष महोदय, आपण जर काही पाहिलं तर गावोगावी अशा टोळ्या तयार झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी स्वरूप त्याला प्राप्त होत आहे. मग अनेक त्याच्यामध्ये, आणि हे मी पुन्हा असं मी काही कोणाला हितारोप करत नाही, परंतु सगळ्या स्तरातली मंडळी त्याच्यामध्ये आहेत. असं काही नाही की विशिष्ट काही लोक काम करत आहेत. परंतु दुर्दैवानं ह्या सगळ्या ज्या गुंडाच्या टोळ्या तयार झाल्यात, गाव टोळ्या तयार झाल्यात, त्यातून राजकारणामध्ये सुद्धा त्याचा दहशत निर्माण करण्यासाठी काही ठिकाणी प्रयत्न होतोय, काही ठिकाणी राजश्री म्हणतो त्याला अध्यक्ष महोदय. ही आपण अधिकारी जर त्याच्यामध्ये स्वतः मान्य जिल्हाधिकाऱ्यांना याची जबाबदारी दिलेली, आपण जिल्हाधिकाऱ्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे कारवाई करण्याचं. त्या कारवाईमध्ये कोणी हस्तक्षेप करत नाही. स्वतंत्र अधिकार जिल्हाधिकारी आहेत, अपर जिल्हाधिकारी आहेत, जिल्हा खनिज अधिकारी आहेत. अध्यक्ष महोदय, आता त्या यंत्रणेकडून आमची अपेक्षा आहे की त्यांनी कारवाई करावी. त्यांना मोका लावायचा काय त्याच्यामध्ये कुठले जे काही कोणते दंड लावायचे किंवा कोणते कलम लावायचे. आणि मला पूर्ण होऊ द्या ना अध्यक्ष महोदय, उत्तर घेऊया अध्यक्ष महोदय. त्यामुळे शासनाची भूमिका जी आहे की लोकांना सुलभ पद्धतीने वाळू मिळावी, स्वस्त मिळावा, तो प्रयत्न होतो. आपण अध्यक्ष महोदय शासनाला थोडा नुकसान सहन करून आपण आपल्या अर्थसंकल्पामध्ये गेल्या वर्षी तरतूद केली, आपलं नुकसान झालं अध्यक्ष महोदय, तरी आपण त्याच्यामध्ये हे धोरण आपण सुरू ठेवलंय. पण माझी अध्यक्ष महोदय सभागृहाला विनंती आहे की ठीक आहे, अधिकाऱ्यांच्यावर अधिकारी सामील आहेत, पोलीस यंत्रणेचे अधिकारी सामील आहेत. आता महसूल खात्याची जबाबदारी ज्या ठिकाणी काम करण्याची त्या ठिकाणी त्यांना डावलून पोलीस अधिकारी यंत्रणा स्वतः जाऊन काम करते. तहसीलदार कर्मचाऱ्यांवर गाड्या अंगावर घालून त्यांना जीव मारण्याचे प्रकार झालेत. नाही भास्कर माझी विनंती एवढंच आहे, ऐकून घ्या. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही सभागृहाच्या काही संदर्भात सरकारवर काही कोणतंही सगळं असलं तर हे शेवटी वाळूचा व्यवसाय आज काही सुरू नाही आहे. यापूर्वी हे वाळूचे व्यवहार सुरू होते, वाळूचे या पद्धतीने सगळ्या गुन्हेगारीकरण होतं सगळं अध्यक्ष महोदय. ते आपण कुठंतरी त्याच्यामध्ये सुलभता म्हणून आपण प्रयत्न केले. पण अध्यक्ष महोदय, माझी सभागृहाला विनंती आहे की आपल्या काही सूचना संदर्भात असतील आपण करा. सरकार इज ओपन टू सजेशन. असं काही नाही की याच्यात आम्ही कोणी प्रतिष्ठेचा प्रश्न केलेला आहे. आपल्या सगळ्यांना वाळू मिळावी, सामान्य नागरिकाला वाळू मिळावी, याची काय फॉर्म म्हटल्याप्रमाणे आणि राजेश टोपे म्हटल्याप्रमाणे सन्मान्य सदस्य, आता शहरांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाळूच्या ऐवजी क्रश सँड वापरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आमचा
तोही आमचा प्रयत्न आहे की शहरांमध्ये आता वाळू वापरण्याच्या ऐवजी ज्या ठिकाणी क्रश स्टँड उपलब्ध आहे त्या ठिकाणी फक्त क्रश स्टँडच वापरली गेली पाहिजे. मी आणखीन त्या वाळूच्या ह्या माफियांना थोडा चाप बसेल हा सरकारचा प्रयत्न आहे. यशोमतीताई, मध्ये एक गोष्ट या प्रश्न उत्तराच्या क्वेश्चन आन्सर्सच्या या वेळेमध्ये असं लक्षात आलेलं आहे की सन्मान्य मंत्री महोदयांनी पण हे कबूल केलेलं आहे की हे वाळू धोरण फसलेलं आहे म्हणून. अध्यक्ष महोदय, एवढा हायदोस या ठिकाणी झालेला आहे. आपण 600 रुपयांनी घरकुलाला आपण वाळू देत होतो, तर मूळ मागच्या काळामध्ये ते तसं होतं. अध्यक्ष महोदय, आता काय होतं अध्यक्ष महोदय की 600 रुपये ब्रास प्रमाणे रेती आपण ड्यू केली होती, पण परंतु लिलावधारकाने घाट घेतला, त्या रेतीमुळे नदी ते डेपो ही किंमत जाते 2600 रुपये. अध्यक्ष महोदय, आणि त्यात वाळूचा खर्च वेगळा आपण जर काढला तर 6000 चा वर खर्च त्या ठिकाणी घरकुलामध्ये 6000 च्या वर ब्रास तेवढा खर्च होतो. अध्यक्ष महोदय, या धोरणाला आपण फसवं म्हणणार की नाही म्हणणार. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय 2 मिनिट मंत्री महोदय आपण ऐकून घ्या. साहेब, कोविडचा काळ गेला, त्याच्यानंतर खूप युवक वाळूच्या ट्रक घेतले आणि वाळूच्या कामाला त्या ठिकाणी लागले, पण जिथे घाट देण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी जे रेव्हेन्यूचे अधिकारी आहेत त्यांची अवैधरित्या पार्टनरशिप आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आणि जर समजा त्याचं टायमिंग जर संपलं, समजा ते परमिशनचं टायमिंग 3 वाजता संपलं, तर साहेब 3:10 तो ट्रक जप्त केला जातो. अध्यक्ष महोदय, माझं स्पेसिफिक प्रश्न आहे की हे ट्रक जप्तीवर तुम्ही 2 लाख रुपये लावलेले, 2 लाख रुपये त्या ठिकाणी पनिशमेंट म्हणून तुम्ही घेताय. बघा, 2 लाख रुपये की 4 लाख रुपये जी काय त्याची किंमत आहे ती, अध्यक्ष महोदय, त्या ट्रक बेरोजगारावर तिथं त्यांच्यापाशी पंचनामा काढण्यासाठी त्यांच्याजवळ कागदपत्र नसले तरी ते त्या लोकांना पकडतात आणि ते म्हणतात चला तुमच्यावर गुन्हे दाखल करत नाही, पहिले 2 लाख तुम्ही काढा. कुठून देणार आहे तो बेरोजगार. अध्यक्ष महोदय, शासन घरकुल धारकांसाठी वेळेवर वाळू उपलब्ध करून देण्यास नाकामयाब झालेली आहे. ह्या गोष्टी शासनाला मान्य आहे का? नसेल मान्य तर 600 रुपयामध्ये आपण कशी वाळू करून देणार याचं उत्तर द्यावं. अवैधरित्या वाळू ठेकेदार इतर व्यक्तींच्या नावे ऑनलाईन बुकिंग करणाऱ्यांना ठेकेदारांवर आपण कारवाई करणार का? आणि जे काही शासनाचे अधिकारी त्या ठिकाणी पार्टनरशिपमध्ये काम करत आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ती कारवाई आपण करणार का? शासनाच्या अधिकाऱ्याच्या व्यतिरिक्त पोलीस प्रशासन देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हायदोस घालतो. याच्यासाठी आपण काय उपाययोजना करणार? मंत्री महोदय. अध्यक्ष महोदय, मी अतिशय स्पष्टपणे या अगोदरच सांगितलेलं आहे की याच्यात काही शासनाला प्रतिष्ठित प्रश्न करायचा नाही आहे. याच्यामध्ये ज्या ज्या संदर्भामध्ये आपल्याला जे काही त्याच्यामध्ये बदल करायचे आहेत, काही अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य यशोमतीताईंनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला कल्पना आहे ताई की याच्यामध्ये कोण सहभागी आहेत, त्याच्यात कोणाचे संबंध आहेत, कोण राजकारणी आहेत, कोणत्या पुढाऱ्यांचे त्याला संरक्षण आहे. आता ही यादी वाचून दाखवायची का आपण? अध्यक्ष महोदय, माझी विनंती एवढीच आहे की काही इथं सभागृहातल्या प्रत्येक सन्मानित सदस्याला माहिती आहे हा व्यवहार कसा चालतो, याच्यात कोण कशा पद्धतीने व्यवहार केले जातात. आणि अध्यक्ष महोदय, म्हणून माझी विनंती एवढीच आहे की मी विनंती केलेली आहे की आपण आम्हाला सूचना करा. धोरण फसलं असं नाहीये, प्रयत्न केला आपण. धोरण शासनाचा फसलं नाही, उलट वेळोवेळी त्याच्यामध्ये लोकांना वाळू उपलब्ध व्हावी म्हणून प्रयत्न केले आपण. पण म्हणून अध्यक्ष महोदय, मुळातच सभागृहाने या बाबतीमध्ये ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत त्या भावनेशी सहमत होताना यामध्ये जी काही सुधारणा करायची, मी जे काही 2-3 सूचना विचारार्थ मांडलेल्या आहेत त्याबद्दल आपण आम्हाला सूचना करा. याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे आम्हाला काही प्रतिष्ठेचा प्रश्न करायचा नाही. आणि म्हणून यामध्ये आपल्याला सगळ्या सभागृहाला कल्पना आहे की मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे या व्यवहारात कोण आहेत, अधिकारी आहेत, पोलीस यंत्रणेतले आहेत, महसूल विभागाचे असतील,
आपण कारवाई करू, कारवाई करण्याच्या किती, कारवाई करण्याला मर्यादा किती आहेत, कारवाई करताना आम्हाला सांगितलं जातं आपला आहे, जवळचा आहे, लांबचा आहे, करू नका, आपला आहे. आता हे सर्वपक्षीय आपले सगळे त्यात सामील झाले, सर्वपक्षीय लोक त्या धंद्यात आहे अध्यक्ष महोदय. पण मुळातच आपण या सभागृहाची एवढी चर्चा करतो तर सभागृहाच्या बाहेर सुद्धा या व्यवसायामध्ये कोण त्याच्यामध्ये आहेत ही सांगण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. म्हणून या धोरणामध्ये सामान्य नागरिकांना वाळू मिळावी. एक मिनिट होऊ दे त्यांचं, होऊ दे. सभागृहातले जवळपास सगळे लोक याच्यामध्ये सम्मिलित आहेत असं त्यांचं उत्तर आहे. अध्यक्ष महाराज, या सर्वपक्षीय याच्यामध्ये त्यांनी माझं स्पेसिफिक आता त्यांना म्हणणं आहे अध्यक्ष महाराज, जे असं त्यांनी त्यांची नावं जाहीर केली पाहिजेत. अध्यक्ष महाराज तुम्ही पण राहू शकता अध्यक्ष महाराज सभागृहामध्ये, तुम्हाला सांगतो मी अध्यक्ष महाराज, माझा हेतू आरोप नाही अध्यक्ष महाराज, या पद्धतीचं उत्तर होऊ शकत नाही. मी मंत्री महोदयांचं शांततेने उत्तर ऐकतोय. सरकार त्यांनी आणलेलं धोरण, त्या धोरणामध्ये ते फसले अध्यक्ष महाराज. सरकार अजून त्याला कंट्रोल करू शकले नाही, ना प्रशासनावर कंट्रोल करू शकले, ना माफियाला कंट्रोल करू शकले. हे सरकारची हतबलता आहे अध्यक्ष महाराज. आणि त्या हतबलतेच्या आधारावर सरकार या सभागृहातल्या सन्माननीय सदस्यावर सगळेच जण संबंधित आहेत असं म्हणत असेल तर अध्यक्ष महाराज माझी त्याची हरकत आहे अध्यक्ष महाराज. त्यांनी नावं जाहीर करावे अध्यक्ष महाराज, ही आमची भूमिका आहे अध्यक्ष महाराज. नावं काय 35 ची नोटीस दिल्याशिवाय जाहीर करायला मी देऊ शकत नाही. पुढे बोला अध्यक्ष महोदय. सन्मान्य सदस्य नाना पटोले साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे, माझा त्याच्यामध्ये कोणावर हेतू आरोप करण्याचा भूमिका नव्हती. यामध्ये जसं काही याच्यामध्ये अध्यक्ष महोदय असं वाटत असेल तर या बाबतीमध्ये मी केलेलं विधान मागे घेतो. पण अध्यक्ष महोदय, मी असं म्हटलो नाही की सभागृहामधले त्याच्यामध्ये सदस्य सहभागी आहेत. मी एवढंच म्हटलं की सर्वपक्षीय याच्यामध्ये बाहेर आपण काम करताना आपण कोणाकोणाचे आम्हाला फोन येतात. मी म्हणून म्हटलं, मी काही स्पेसिफिक सभागृहातल्या सदस्यांचा उल्लेख नाही केला मी. आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी म्हटलं ना, मी ते मग केलेलं विधान. पण अध्यक्ष महोदय, या धोरण फसलं असं अजिबात नाही. यामध्ये फक्त जी सुधारणा वेळोवेळी करावं लागते. कारण म्हणून पूर्वी अध्यक्ष महोदय धोरणच नव्हतं. पूर्वी अध्यक्ष महोदय लिलाव करायचे, माफियाला डेपो द्यायचे. आणि मला डेपो देऊन काय काय घडलेलं अध्यक्ष महोदय हे आपण अनुभवलं आहे पूर्वी. पण त्याला कुठे ते गुन्हेगारीकरण वाढलं होतं म्हणून थांबवण्याकरता आपण धोरण आणलं. आणि त्याच्यामध्ये ज्या सुधारणा करायच्या आहेत, त्या माफिया राज त्याच्यामध्ये जे पूर्वीपासून आहे त्याचा दबाव त्या यंत्रणेवर आहे. अध्यक्ष महोदय, आपण सुधारणा करतोय ना. पण मी असं म्हटलं नाही की माझी काही तर 32चा प्रश्न मला करायचा आहे. सभागृहाकरता ओपन फॉर सजेशन आहे. याच्यामध्ये आणखीन तुम्हाला असं वाटत असेल की या गोष्टी करा की ज्यामुळे धोरण सुलभ होईल, नाही ते आपण नानाभाऊ पाहू ना काय करायचं ते. तुम्हाला तिकडे जावं लागणार आहे नानाभाऊ, तुमची जागा तिकडे ठरलेली आहे सगळ्यांची, तुम्ही चिंता करू नका. लोकसभेच्या निवडणुकीत हे अपघाताने मिळाले पाहिजे आपल्याला. हा काही जन्मताचा आधार आहे, तो काही तुम्हाला मिळाला नाहीये. तुम्हाला माहिती आहे तुम्हाला कसे काही निवडणुका जिंकलेल्या आहेत, मी सांगण्याची गरज नाही. म्हणून याचा अर्थ नाही. भास्करराव बसा, चला बसा, विषयावर या. बसा विषयावर या. म्हणजे मला वाटतं समोरची मंडळी जास्त उतावळी झालेली आहेत. त्यांना माझं एवढं सांगणं आहे की उतावळ्या पाण्याला फार खळकाट असतो. त्याच्यात फार उतावळपणा दाखवू नका. तुम्हाला तिकडे जायच्या शुभेच्छा आम्हाला, तुम्ही चिंता करू नका. राज्य सरकार हे जनतेच्या मनातलं आहे, जनतेच्या भावनेचा आदर करत काम करत अध्यक्ष महोदय. या धोरणाच्या बाबतीमध्ये सुद्धा जनतेच्या भावनेचा आदर करत आवश्यक ते अध्यक्ष महोदय जर आवश्यकता भासली तर निश्चितपणे आपण सुधारणा करू. शेवट माननीय मंत्री महोदय, माननीय मंत्री महोदयांनी वाळूच्या संदर्भात बोलत असताना शहरी भागात आपण वाळूला पर्याय म्हणून क्रश सँड वापरतो. तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे, ज्या क्रश सँड जिथं निर्मिती केली जाते त्याच्यावर जे दगड वापरले जातात त्याच्यावर जी रॉयल्टी घेतली जाते, त्या रॉयल्टीला जर माफी दिली तर त्या क्रश सँडची होणारी व्हॅल्यू ही कमी होईल आणि त्याचा उपयोग जास्तीत जास्त प्रमाणात करता येईल. असं वेगळं काही धोरण आखून आपण क्रश सँड निर्माण करणाऱ्याला प्रोत्साहन देणार आहात का? मंत्री महोदय. चौगुलेजी. माननीय मंत्री महोदयांनी आता जे सांगितलं, वाळूला पर्याय म्हणून क्रश सँड आपण वापरतोय,
जर क्रशांड वापरत असेल तर क्रशांड निर्माण करणाऱ्या उद्योजकांना आपण ती रॉयल्टीत माफी देणार का? ते पण दगड काढतात, दगडाची रॉयल्टी आपण घेतोय, त्याच्यावर काय रॉयल्टीला माफी देणार का? आणि त्याच्यात दुसरं त्यांना काही ज्या विविध शासनाच्या योजनेत ते सँड वापरण्यासाठी त्यांना आपल्याकडून काही अनुदान सुद्धा देणार आहात का वेगळ्या पद्धतीनं? अध्यक्ष महोदय, सजेशन फॉर ऍक्शन. थोरात साहेब शेवटचं. अध्यक्ष महोदय, एक तर सन्माननीय मंत्री महोदयाने एक मान्य केलं, वेगळ्या मार्गाने मान्य केलं की धोरण ते फसलेलं, नवं धोरण पूर्णपणे फसलेलं आहे. आता वाळू माफिया हैदोस घालतोय संपूर्ण राज्यामध्ये, अशी अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, त्यामध्ये अनेक ठिकाणी अधिकाऱ्यांवर हल्ले झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नये म्हणून प्रयत्न होत आहेत, सरकारकडून सूचना जात आहेत, मंत्रालयातून सूचना जात आहेत. ही परिस्थिती आज आहे अध्यक्ष महोदय. गुन्हेगारावर सुद्धा, गुंडांवर गुन्हे दाखल करू नका अशा सूचना जातात. अधिकाऱ्यांना मारलेलं असतं, ती अशी परिस्थिती असते. ठीक आहे अध्यक्ष महोदय, सगळ्या समाजाला हे सगळं माहिती आहे कसं फसलं आणि आता काय चाललं. माझा प्रश्न असा आहे की मंत्री महोदयाने एक नवा प्रश्न उपस्थित केला की आम्ही आणखी नवं धोरण ग्रामपंचायतला परवानगी देऊन टाकायची किंवा नगरपालिकेला परवानगी द्यायची. अध्यक्ष, माझं म्हणणं मंत्री महोदयाला एवढंच आहे की पुन्हा एकदा अधिकाऱ्यांबरोबर बसा, विधी व न्याय लोकांबरोबर बसा आणि असं धोरण तुम्ही मुक्त मनानं सांगितलं, असं धोरण आपण आणू शकतो का नाही हे फक्त या अधिवेशनात सांगा. तर म्हणजे अध्यक्ष महोदय, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य बाळासाहेबांनी खरं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की या बाबतीमध्ये पूर्वी काय होतं आणि आता काय होतं. अध्यक्ष महोदय, पूर्वीचा इतका पूर्वी जो हायदोस त्यांच्या काळात होत होता, थेट म्हणजे या पूर्ण ह्या सगळ्या व्यवसायाला राजकीय आश्रय देण्याचं काम हे अध्यक्ष महोदय त्यांचा आदर राखून सांगतो की त्यांच्या मंत्रिपदाच्या काळातच घडलं सगळं. अध्यक्ष महोदय, आपण ते कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांना त्याचं दुःख त्यांना आहे. अध्यक्ष महोदय, आता दाखवू देतो की हे पूर्णपणे संरक्षण देत आहेत, गुंडांना माफियांना संरक्षण देत आहेत आणि आरोप आमच्यावर करतायत. अध्यक्ष महोदय, बिलकुल हे मान्य करणार नाही. ठीक आहे अध्यक्ष महोदय, म्हणजे स्वतः आरोप करताना दुसऱ्यावर राजश्री मिळतो फोन, त्यामुळे मला वाटतं दुसऱ्यावर आरोप करताना आपण स्वतः भान ठेवलं पाहिजे की आपल्या काळात काय घडलं होतं. पण अध्यक्ष महोदय, माझी एवढीच अपेक्षा आहे, मी काही प्रतिसाद प्रश्न केलेला नाहीये. मी म्हटलं वी आर ओपन फॉर सजेशन, आपण सूचना करा. नाही थोडं आमचं ठरवलं बोलू नका. आणि मग अध्यक्ष महोदय, त्यांनी जी सूचना केलेली आहे ते निश्चितच अधिकाऱ्यांच्यावर बसून आणखीन काय याच्यामध्ये आपल्याला धोरणामध्ये बदल करता येईल का, आणि मी म्हटल्याप्रमाणे ग्रामपंचायत नगरपालिकेला ते अधिकार देता येईल का, हे ऑनलाईन पद्धतीमध्ये जो अध्यक्ष महोदय त्यात होणारे परिणाम आहेत. मला वाटतं अध्यक्ष महोदय, या बाबतीमध्ये किती चर्चा आपण केली अध्यक्ष महोदय, तरी मी म्हटल्याप्रमाणे धोरणामध्ये शासनाचं धोरण हे सामान्य जनतेकरता वाळू उपलब्ध झाली पाहिजे, क्रश सँड उपलब्ध झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, तो प्रयत्न आहे. विना याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे जे जे त्या धोरणावर सुलभता आणता येईल ती करण्यासंदर्भात शासन बांधील. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 79,434. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, प्रश्नामध्ये स्पेसिफिक असे प्रश्न विचारलेले होते. दुर्दैवाने त्या कोणत्याही अनेक प्रश्नांची उत्तरे यामध्ये आलेली नाहीत. महानंद हा महाराष्ट्र सरकारचा नव्हे, समग्र दूध उत्पादकांचा आणि ग्राहकांचा या राज्याचा अस्मितेचा असा ब्रँड होता. आज महाराष्ट्रामध्ये 300 पेक्षा अधिक खाजगी ब्रँड दुधाचे काम करतायत. या निमित्तानं वितरकांना, सब डीलरना भरमसाठ कमिशन द्यावं लागतं आणि त्यामुळं शेतकऱ्याला महाराष्ट्रामध्ये अवघे 24 ते 27 रुपये असा दूध दर मिळतो. अध्यक्ष महाराज, महानंद हस्तांतरित करताना ज्या कारणासाठी ते केलं त्याच्याबद्दलचा प्रश्न विचारलेला होता. ज्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे, निष्काळजीपणामुळे महानंद तोट्यात आलं त्याच्याबद्दल चौकशी करून त्याच्यावर काही कारवाई करायची का, याबद्दलचं उत्तर इथं आलेलं नाही. आपण महानंद NDDBला हस्तांतरित केलं, त्याच्या अटी आणि शर्ती काय आहेत याचे दूध उत्पादक शेतकरी
मागणी करतायत तेही आपण पब्लिक डोमेनमध्ये दिलेलं नाही किंवा सार्वत्रिक केलेलं नाही. अध्यक्ष महाराज, आज संपूर्ण राज्यावर दूध उत्पादक शेतकरी दुधाला 35 ते 40 रुपये भाव मिळावा म्हणून आक्रंदन करतो आहे, आंदोलन करतो आहे. खुद्द दुग्ध विकास मंत्री महोदयाने सार्वजनिकरित्या विधान केलेलं होतं की दुधामध्ये 30% जवळपास भेसळ होते. शासनानं ती भेसळ रोखण्यासाठी काय केलं त्याच्याबद्दलची माहिती काही नाहीये. अध्यक्ष महाराज, माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत की सरकार दूध या महानंद NDDB-ला चालवायला दिलं, त्याच्या अटी आणि शर्ती संपूर्ण त्या सार्वजनिक जाहीर करणार आहे का? नंबर 2, महानंद हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा ब्रँड होता, त्याऐवजी तो गुजरात स्थित मुख्यालय असणाऱ्या ठिकाणाला दिला गेला. तिथे त्या निमित्तानं ही जी काही शेतकऱ्याची अडचण झालेली आहे त्यासाठी काही पावलं शासन प्रश्न घ्या, उचलणार वेळ आहे का? संपत आला, प्रश्न घ्या. आणि हे जे काही आंदोलन देशभर सुरू झालेलं आहे त्याच्यासाठी सरकार काय करणार आहे, असे माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य कानडे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय अनेक सन्मान्य सदस्यांचे सहकारी दूध संघ होते आणि ते महानंदाचे सभासद होते. अध्यक्ष महोदय, महानंद कशामुळे अडचणीत आला, त्या ठिकाणी सभासद संघ त्या महानंदाला दूध पुरवठा करतात की नाही, अध्यक्ष महोदय आकडेवारी आपण जाहीर करू, त्यात अडचण नाही, काही नाही. म्हणजे 9 लाख लिटर क्षमतेचं असणारं महानंदाचा प्लांट शेवटी आज अध्यक्ष महोदय 64,000 लिटर फक्त दूध हाताळते. आणि म्हणून याच्यामध्ये महानंदाचा ब्रँड बदलणार आहे, आपण मदर डेअरीला काय देणार आहोत, अध्यक्ष महोदय ही भूमिका अजिबात नाही. अटी शर्तीमध्ये याच्यामध्ये महानंदाचं पुनर्जीवन करताना महानंदा हा ब्रँड हाच वापरावा लागेल, याच्यामध्ये आपण प्रमुख अटी घातलेली आहे, त्यामुळे ब्रँड बदलण्याचा प्रश्न नाही. अध्यक्ष महोदय, महानंदाच्या जागेमध्ये यंत्रसामुग्रीचे शासनाच्या परवानगीशिवाय कोणते हक्क अध्यक्ष महोदय त्यांना बदलता येणार नाहीत. आणि याच्यामध्ये ज्या शेवटी त्यांनी असं म्हटलेलं आहे अध्यक्ष महोदय, NDDB-च्या अहवालानुसार 5 वर्षामध्ये आज महानंदाला जो तोटा आहे त्या पार्श्वभूमीवर त्यांनी फक्त 5 वर्षामध्ये महानंद नफ्यात आल्यानंतर शासनाकडे हस्तांतरित करण्यात येईल. अंदाजे 5 वर्षामध्ये 83.80 कोटी इतका नफा अपेक्षित आहे असं NDDB-ने आपल्याला सांगितलेलं आहे. तर अध्यक्ष महोदय, कोणा महानंदा बाहेर कुठे जाणार आहे का, आणखीन कोणाला देणार आहे का अध्यक्ष महोदय, आणखीन कोणाकडे? आणि तुम्हाला वाटतं पब्लिक डोमेनमध्ये शासनाचा करार जो आहे 15 मार्च 2024 झालेला अध्यक्ष महोदय, तो आज पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध आहे, वेबसाईटवर आहे. त्यामुळे शासनाची याच्यामध्ये कुठे काही लपून ठेवण्याची भूमिका नाही आहे. हा शेतकऱ्यांच्या दृष्टीने अनेक सहकारी संघाच्या करता निर्माण करण्यात आलेली व्यवस्था होती. आपल्या सहकारी दूध संघाने दूध घालण्याचा नकार दिला आणि त्याचे कारण सगळ्यांना माहीत आहे. आणि म्हणून महानंदाकडून आता अपेक्षा आहे NDDB-नं महानंदा ब्रँडच ठेवून महानंदाला नफ्यात आणून त्याचं पुनर्जीवन करण्याचं एक त्याच्यामध्ये मॅन्डेट आहे. याच्या पलीकडे त्यांना हस्तांतर करण्याचा अध्यक्ष महोदय प्रश्न उद्भवत नाही. प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. अतारांकित प्रश्नोत्तराची यादी सभागृहाच्या पटलावर ठेवणे. महोदय, मी आपल्या अनुमतीने अतारांकित प्रश्नोत्तराची यादी क्रमांक 237 ते 252 सभागृहाच्या पटलावर ठेवते. अतारांकित प्रश्नांची यादी क्रमांक 237 ते 252 सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आली. सदर याद्या विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. कागदपत्र सभागृहाच्या पटलावर ठेवणे. माननीय गृहनिर्माण मंत्री. अध्यक्ष महोदय, मी महाराष्ट्र झोपडपट्टी सुधारणा निर्मूलन व पुनर्विकास अधिनियम 1971च्या कलम 3(p) च्या पोट कलम 4 अन्वये झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण पुणे व पिंपरी चिंचवड क्षेत्र पुणे यांचा सन 2021-2022 या वर्षाचा वार्षिक लेखा अहवाल सभागृहासमोर ठेवतो. सदरून अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यास झालेल्या विलंबाचे कारण सोबत जोडलेली आहेत. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. विरोधी पक्ष नेते. अध्यक्ष महाराज, आज आपण पाहिलं असेल सगळे टीव्ही चॅनल आणि पेपरवर ज्या बातम्या आल्यात अध्यक्ष महाराज, राज्याचं आज बजेट आहे अध्यक्ष महाराज.
आणि राज्याच्या बजेटमध्ये नेमकं काय काय येणार आहे ते आज पेपरमध्ये आलेलं आहे आणि टीव्हीवर पण दाखवण्यात आलं आहे. याचा अर्थ अध्यक्ष महाराज बजेट लीक झालेलं आहे. पेपर फुटल्यासारखं जे आता नीटच्या आणि सगळ्या याच्यात तसं बजेट फुटलेलं अध्यक्ष महाराज. आमचा स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज, सरकारने जे आता पेपरला आज बातम्या आल्या, टीव्हीला बातम्या येतात आहेत, त्याच्यातली वस्तुस्थिती मांडावी. बजेट लीक झालं असेल अध्यक्ष महाराज तर ते आपल्या खऱ्या अर्थानं गोपनीयतेलाच खऱ्या अर्थानं भंग झालेलं आणि हे सरकार नाही माझं बजेट अजून सादर केलं नाही, त्यामुळे ते लिहिलेलं सत्य आहे की खोटं आम्हाला आहे म्हणून- हे कसं तुमच्याकडे आलंय का बजेट? नाही, आपण बजेट बांधल्यानंतर हा मुद्दा मांडला ना, असं कसं? नंतर आम्हाला परवानगी द्यावं लागेल अध्यक्ष महाराज. असं नाही नंतर काय? आम्हाला परवानगी द्यावं लागेल अध्यक्ष महाराज. बजेट मांडल्यानंतर आपण मुद्दा उपस्थित करा, जर का परवानगी फुटला असेल तर. आवाज चला असं कसं करता? अध्यक्ष महोदय, एक पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे आणि या पॉइंट ऑफ प्रोसिजर मध्ये अध्यक्ष महोदय हा नाही, हा झाला की मग त्याच्याशी माझा ना. एक point of विरोधी पक्ष procedure आहे नेते माझा. रुलिंग झालं त्यांचं. सुधीर भाऊ, रुलिंग झालं त्यांचं. नाही, आजच्या अध्यक्ष महोदय माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर हा आहे, आम्ही जो आज विरोधी पक्षाचा प्रस्ताव दिलेला आहे याबाबत आमच्या आजच्या या प्रस्तावाच्या संदर्भात एक बाब आमच्या लक्षात आली आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही काल जो विधिमंडळास तो सत्ताधारी पक्षाचा अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाचा जो प्रस्ताव दिला त्या प्रस्तावामध्ये आम्ही जे वाक्य टाकलं होतं, एक मिनिट बोला. विरोधी पक्ष नेते मी ऐकतोय, बोला. आम्ही जे एक वाक्य टाकलं होतं अध्यक्ष महोदय, त्यामध्ये सत्ताधारी पक्षांना निवडणूक रोख्याच्या माध्यमातून देणग्या देणाऱ्या कंपन्यांना चंदालो धंदालो या धोरणानुसार राज्यातील विविध प्रकल्पाची कोट्यावधी रुपयाची कंत्राटे मिळणे अशी ओळ आम्ही घातली. आज ती वगळली अध्यक्ष महोदय. खरं तर तुमचा तो अधिकार असेल, पण मला हा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय की सत्ताधारी पक्षास या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी भीती का वाटते आणि काय वगळण्याचं कारण आहे? हा केंद्राकडून जे झालेली आहेत आम्ही त्याच्यावर बोलणार नाही, राज्यामध्ये झालेल्या घटनेच्या संदर्भात ते वाक्य होतं आणि तरी पण तुम्ही वगळलात. मग यामध्ये चर्चा करायला सरकार घाबरत आहे का किंवा केंद्राच्या दबावापोटी त्यांनी ही कंत्राटं दिली आहेत का? हे वगळण्याचं कारण की आपला अध्यक्ष महोदय आपला अधिकार, पण असं जनरली वगळत नाहीत, ते वगळली आहेत. म्हणून आमचा आवाज दडपण्याचा किंवा आमचा अधिकार जे मांडायचा आहे ती चर्चा व्हायला पाहिजे, ते वगळून आपण आमच्या अधिकारावर गदा आणली असं माझं स्पष्ट. म्हणून आपल्याला विनंती आहे की ते वाक्य पूर्वत टाकून तो पूर्ण प्रस्ताव दुरुस्त करून किंवा आपण दिलात तर आम्हाला त्यावर सविस्तर चर्चा करता येईल. सन्मान्य विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार साहेबांनी आता जो मुद्दा मांडला त्या अनुषंगाने मी सदनाला या नियमासंदर्भात अवगत करू इच्छितो. महाराष्ट्र विधानसभा नियम 25 मधील तरतुदी पुढील प्रमाणे आहेत. अध्यक्षांना त्यांच्या मते नियमास अनुसरून नसेल असा प्रस्ताव सुधारता येईल किंवा त्यास परवानगी नाकारता येईल. नंबर 2, अध्यक्षास कोणत्याही प्रस्तावास किंवा प्रस्तावाच्या भागाला तो राज्य सरकारच्या जिच्याशी मुख्यत्वे करून संबंध नाही अशा बाबींविषयी आहे या मुद्द्यावर परवानगी नाकारता येईल. आपण मांडलेला जो प्रस्ताव होता त्यात आपल्या फेडरल स्ट्रक्चरच्या अनुषंगाने जे विषय या सभागृहाशी निगडीत नाहीयेत ते विषय या सभागृहात चर्चेसाठी येणं अपेक्षित नसल्यामुळे मी ते वगळलेले आहेत. चला पुढे पुढे घ्या. लक्षवेधी सूचना क्रमांक 1. लक्षवेधी अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 1 वितरित केल्याप्रमाणे
अध्यक्ष महोदय, पुणे कल्याणनगर येथे दिनांक 19/5/2024 रोजी वेदांत अग्रवाल या 17 वर्षीय अल्पवयीन मुलाने मद्यप्राशन करून विनापरवाना भरधाव वेगाने कार चालवून 25 वर्षीय अनिश अवधिया व अश्विनी कोष्टा यांच्या दुचाकीला धडक देऊन त्या निष्पाप जीवांचा बळी घेतला. अध्यक्ष महोदय, या घटनेमुळे संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये याचे पडसाद उमटले. परंतु अध्यक्ष महोदय, या दृष्टीने आज या सभागृहामध्ये आपण लक्षवेधी चर्चा करतोय. बांधकाम व्यावसायिक विषय अग्रवाल यांचा मुलगा वेदांत याला 300 शब्दाचा निबंध आणि 15 दिवस वाहतूक पोलिसांसोबत काम करण्याचे आदेश, एवढी शिक्षा ही न्यायालयाने दिली. अध्यक्ष महोदय, सर्वसामान्य माणसाने किंवा बस, ट्रक, कॅब किंवा रिक्षा चालकाकडून जर प्राणांतिक हानी झाली तर जवळजवळ 10 वर्षाची शिक्षा असते. अध्यक्ष महोदय, आणि इथे धनदाडग्यांच्या 17 वर्षीय मुलाने मद्यप्राशन करून मोटार चालवून दोघांचा जीव घेतला, त्यांना केवळ निबंध लिहायला लावणे, हे एक संतापजनक बाब आहे. अध्यक्ष महोदय, यावरती सरकार म्हणून सरकार कारवाई करते, परंतु आणि त्यानंतर अध्यक्ष महोदय, हाच मुलगा जेव्हा पोलिसांच्या ताब्यात होता तेव्हा येरवडा पोलीस ठाण्याकडून श्रीमंतचा मुलगा म्हणून संरक्षण दिले व पोलीस ठाण्यात त्याला सँडविच, बर्गर आणि बिर्याणी दिली गेली. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे. आणि अध्यक्ष महोदय, ही सगळी घटना जी आहे ही संतापजनक आहे. पुण्यामध्ये ही घटना घडते आणि मद्यपान प्राशन करून अशा पद्धतीचं कृत्य करणं हे चुकीचं, आणि याच्यावरती निर्बंध घालण्यासाठी सरकार म्हणून येणाऱ्या काळात अशा घटना घडू नये म्हणून नेमकं आपण काय करणार आहोत. या मुलाला विशेष ट्रीटमेंट का दिली गेली, त्याला त्या कस्टडीमध्ये असताना पोलीस ठाण्यामध्ये पिझ्झा, बर्गर का दिले गेले. एखादा माणसाने जर ऍक्सिडेंट केला आणि माणूस जिवंत मेला तर त्याला 10 वर्षे शिक्षा आहे, परंतु याला कमी शिक्षा का ठोठवली गेली. आणि असे प्रकार या महाराष्ट्रामध्ये, या शहरांमध्ये घडू नये म्हणून येणाऱ्या काळामध्ये सरकार कोणते निर्बंध घालणार आहे याची माहिती या लक्षवेधीच्या रूपाने या सभागृहात होणं गरजेचं आहे, चर्चा होणं गरजेचं आहे. आणि केवळ ही एक पुण्यातील घटना आहे, परंतु असं असंख्य घटना या शहरामध्ये अनेक ठिकाणी रोज घडत आहेत. परंतु मोकाटपणे मद्यप्राशन करणारी मंडळी ही या ठिकाणी आपलं मद्यप्राशन करतायत, मोकाटपणे त्या ठिकाणी पब आणि बार चालवले जात आहेत. याच्यावरती सरकारने निर्बंध घालण्यासाठी कोणती कारवाई केली याची माहिती या सभागृहाला मिळणं आवश्यक आहे. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय प्रभू साहेबांनी जो मुद्दा मांडलेला आहे तो निश्चितपणे गंभीर आहे. सदरू जी घटना आहे ही घटना 19/5/2024 रोजी साधारणपणे 2:30 वाजताच्या दरम्यान घडली. आणि त्यानंतर हा जो विधी संघर्षित बालक आहे त्याला लोकांनी त्या ठिकाणी थोडी मारहाणही केली आणि त्यानंतर त्याला पोलीस स्टेशनला आणण्यात आलं. पोलीस स्टेशनला आणण्यात आल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. हे खरं आहे की पहिल्यांदा पोलिसांनी जो गुन्हा दाखल केला तो 304 चा होता, 304 ए चा होता. परंतु त्यानंतर वरिष्ठांनी व्हिजिट दिली आणि वरिष्ठांनी व्हिजिट दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की 304 ए नाही, 304 चाच गुन्हा या ठिकाणी दाखल केला पाहिजे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर त्याच दिवशी केस डायरीमध्ये 304 चा गुन्हा दाखल केला आणि ज्युवेनाईल जस्टिस बोर्डापुढे माझ्याजवळ ती ऍप्लिकेशन देखील आहे की या ऍप्लिकेशनमध्ये अतिशय स्पष्टपणे जी काही बाजू मांडण्यात आली आहे, विधी संघर्षित बालक नाम आपण वाचत नाही, जन्मदिनांक 14/9/2006, राहणार बंगला नंबर 1, ब्रह्मा सनसिटी जवळ, वडगाव शेरी, पुणे, याचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले असून त्याने निघृणपणे सदरचे कृत्य केले आहे. त्याची जन्मतारीख 14/9/2006 अशी असून नमूद विधी संघर्षित बालक याचे वय 17 वर्ष 8 महिने झाले आहे. तरी त्याच्या वयाचा विचार करता त्याला चिल्ड्रन्स कोर्ट सेक्शन 20 यांच्याकडे ऍडल्ट संबोधून ते कोर्टाकडे वर्ग होण्याची विनंती आहे. हा पहिलाच अर्ज आहे की ज्या अर्जामध्ये
स्पष्टपणे पोलिसांनी म्हटलेलं आहे की याला ॲडल्ट ट्रीट करावं, कारण आपल्याला माहिती आहे की निर्भयाच्या घटनेनंतर अशा प्रकारे जे 17 वर्षाच्या वरचे आहेत आणि थंड डोक्याने त्यांनी एखादं कृत्य केलंय असं जर लक्षात आलं तर त्यांना ॲडल्ट ट्रीट करता येतं, त्या संदर्भातली तरतूद आहे. त्या तरतुदीप्रमाणे या ठिकाणी ही मागणी करण्यात आली होती. माझ्याजवळ तिथली कॉपी आहे. ते जे ज्युएनाईल जस्टिस बोर्डचे मेंबर आहेत त्यांनी त्याच्यावर लिहिलं आहे सीन अँड फाईल्ड, आणि त्यांनी स्पष्टपणे ती फाईल केली आणि त्यानंतर त्याला काय काय शिक्षा त्यांनी सांगितल्या ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. लगेच इमिजिएटली पोलिसांनी त्याच्यावर अपील दाखल केली आणि कोर्टाकडे अपील दाखल केल्यानंतर सीजीएम साहेबांनी त्या अपील हिअर केली आणि हिअर करून सांगितलं की ज्युएनाईल जस्टिस बोर्डाच्या सेक्शन 45 प्रमाणे तुम्हाला रिव्ह्यूचा अधिकार आहे, तो तुम्ही रिव्ह्यूचा अधिकार तिथे वापरा, आणि जर त्यांनी रिव्ह्यू मध्ये ऐकलं नाही तर पुन्हा आमच्याकडे आम्ही ते नक्की ऐकू. आणि मग ज्यावेळी रिव्ह्यू करता ती पिटिशन दाखल केली त्यावेळेस मात्र मग त्यांनी जो काही आपला जुना निर्णय होता तो बदलला आणि त्याला जी काही कस्टडी आहे ती कस्टडी त्या ठिकाणी दिली. हे करत असताना अनेक मुद्दे त्याच्यामध्ये लक्षात आले. विशेषतः त्याचा जो रक्ताचा नमुना घेतला होता, ज्यावेळेस रक्ताच्या नमुन्यामध्ये त्या ठिकाणी अल्कोहोल नाही असं लक्षात आलं त्यावेळेस पोलिसांना स्ट्राईक झालं की काहीतरी याच्यात गडबड आहे, आणि म्हणून पोलिसांनी तात्काळ त्याचा डीएनए घेतला आणि जो रक्ताचा नमुना होता त्याच्या डीएनएशी मॅच केला, त्याच्या वडिलांचा डीएनए घेतला, तो मॅच केला, तर असं लक्षात आलं की जे रक्त त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे त्याचा डीएनए मॅच होत नाही. आणि तात्काळ मग पोलिसांनी त्या संदर्भातली कारवाई केली. जे काही डॉक्टर आहेत त्यांना अटक केली. त्यातनं मग एकाने कबूल केलं की मी 3 लाख रुपये घेऊन अशा प्रकारचा हा नमुना बदललेला आहे. या सगळ्या बाबी त्या ठिकाणी रेकॉर्डवर आणल्या. त्याची पहिली चार्जशीट जी आहे ती देखील दाखल केली आणि सगळा लीगल आणि टेक्निकल एव्हिडन्स त्याच्यामध्ये तयार केला. त्याची जी काही क्रॅश इम्पॅक्ट अनालिसिस आहे ते क्रॅश इम्पॅक्ट अनालिसिस केलं. त्या क्रॅश इम्पॅक्ट अनालिसिस मध्ये ज्यावेळी त्यांनी ब्रेक मारलेला आहे त्यात लॉक झालेली स्पीड ही 110 km/h आहे. त्यामुळे अत्यंत वेगानेही तो चालवत होता. त्याच्या घरापासनं कंप्लीट सीसीटीव्हीचं जे नेटवर्क आहे ते त्या ठिकाणी जप्त झालेलं आहे. तो पहिले ज्या बारमध्ये बसला जिथे दारू प्यायला त्याचं सीसीटीव्ही फुटेज ते जप्त केलेलं आहे. त्या सीसीटीव्ही फुटेज सोबत त्यांनी दिलेलं बिल जप्त केलेलं आहे. तो दुसऱ्या बारमध्ये जिथे बसला त्याचं सीसीटीव्ही फुटेज हे जप्त केलेलं आहे. त्यामुळे लीगल आणि टेक्निकल एव्हिडन्स मध्ये आता कुठेही एव्हिडन्सची कमतरता नाहीये. हा सगळा एव्हिडन्स त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याच्या वडिलांवर कारवाई करण्यात आलेली आहे, कारण वडिलांनी त्या ठिकाणी ज्युएनाईल जस्टिस ऍक्ट अनुसार आपला मुलगा ऍडल्ट नाही हे माहिती असताना देखील त्याला गाडी चालवायला देणं हा गुन्हा आहे, म्हणून त्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. जे बारचे त्या ठिकाणी मॅनेजर आहेत सगळे त्यांच्यावर त्यांनी तपासणी न करता त्याला लिकर सर्व्ह केली, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. त्या सगळ्यांना अटक त्या ठिकाणी झालेली आहे. आणि याच्यासोबत त्याचे जे आजोबा आहे त्यांनी त्या ड्रायव्हरला तू हे अंगावर घे, ड्रायव्हर गेला होता की मी चालवत होतो, पण पोलिसांनी ते मान्य केलं नाही. पोलिसांनी सांगितलं आमच्या इनफ एव्हिडन्स आहे की हाच चालवत होता. त्यानंतर त्या ड्रायव्हरला एक दिवस त्या आजोबांनी आपल्या घरामध्ये कोंडून ठेवलं आणि त्याला सांगितलं की तूच हे अंगावर घेतलं पाहिजे, पण त्यांनी ते काही शेवटी मान्य केलं नाही. त्यामुळे वडील आणि आजोबा या दोघांवर किडनॅपिंगची केस लावलेली आहे. अजूनही ते त्या ठिकाणी अरेस्टेड आहे. आणि या संदर्भात
जे काही पोलीसचे अधिकारी आहेत, कारण याच्यामध्ये पोलिसांची चूक कुठे आहे? पहिली चूक ही आहे की ज्यावेळी त्याला 3 वाजता त्या ठिकाणी आणलं त्यावेळी त्याला मेडिकलला लगेच पाठवायला पाहिजे होतं, ते 8:30 वाजता त्यांनी पाठवलेलं आहे. त्यामुळे दुसरं, अशा प्रकारचा गुन्हा घडला. नॉर्मली ऍक्सिडेंटमध्ये 304A लावतात, तो 304A लावला, पण त्यांनी पहिले वरिष्ठांना कळवायला हवं होतं, पण ते वरिष्ठांना त्यांनी कळवलेलं नाही. वरिष्ठांनी आल्यानंतर तो 304A चा 304 केलेला आहे आणि तो त्याच वेळी केलेला आहे. याचा सगळा रेकॉर्ड हा केस डायरीमध्ये आहे आणि म्हणून आपली ड्युटी नीट केली नाही या आधारावर त्यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलेलं आहे. यासोबत तुम्ही जो दुसरा प्रश्न विचारला त्या प्रश्नामध्ये जवळपास पुण्याच्या भागामध्ये 70 पब्सवर कारवाई केलेली आहे, ज्यांनी लायसन्सच्या अटी शर्ती त्या ठिकाणी काही ना काही प्रमाणात अटी शर्तींचं उल्लंघन केलं आहे. अशा 70 पब्सचे लायसन्सेस हे त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेले आहेत आणि त्यासोबत वेगवेगळ्या प्रकारे ज्या काही अटी आहेत त्या ठिकाणी आता ज्यांचे लायसन्सेस आहेत तिथे आर्टिफिशियल इंटेलिजन्स एनेबल्ड कॅमेरेज लावले आहेत. त्याची सुरुवात झालेली आहे, बऱ्याच ठिकाणी आता लागले आहेत. कंपल्सरी केलाय की ज्यातनं त्यांनी किती वाजता बंद केलं, त्यांनी सर्व करताना त्याचं जे काही वय आहे ते तपासलं की नाही, या सगळ्या गोष्टी या कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी तपासल्या जात आहेत. आणि एंट्री देताना देखील एंट्रीवर त्याचं वय काय आहे याचा प्रूफ तपासण्याचे त्या ठिकाणी आता सुरुवात झालेली आहे. आणि हे सांगण्यात आलंय की समजा उद्या एंट्री दिली गेली आणि वय तपासलेलं नाही असं जर लक्षात आलं तर त्याची कारवाई लायसन्स रद्द करण्यामध्ये होईल आणि फौजदारी गुन्हा देखील दाखल होईल. अशा प्रकारच्या उपाययोजना देखील या ठिकाणी केल्या आहेत. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेते अध्यक्ष महोदय, खरं तर आता पुण्याची घटना आणि त्यानंतर झालेल्या सुद्धा घटना महाराष्ट्रामध्ये हिट अँड रन मध्ये त्यानंतर सुद्धा आपण म्हणतो की कायद्याचा धाक वगैरे काही राहिलेला नाही. 6-7 घटना नंतर झाल्यात, नागपुरात झाल्यात, बऱ्याच ठिकाणी झाल्यात, त्यांची यादी आहे पण ते वाचणार नाही. अध्यक्ष महोदय, खरं तर आता असं म्हणतात की पुण्यातली लोक पुण्याचा आता उडता पंजाब होत आहे. ड्रग्स माफियांनी पुन्हा थैमात घातलाय, कायदा सुव्यवस्थेचा सगळा बोजवारा उडालाय, वाईट अवस्था पुण्याची झाली. एक शैक्षणिक हब म्हणून ज्या पुण्याची ओळख आहे, सामाजिक सांस्कृतिक त्याला एक नाव आहे, तिथे बाहेरची मुलं जे शिकायसाठी येतात या पुण्यामध्ये त्यांचे पालक आता चिंतेत आहेत की आमच्या मुलांना पुण्याकडे पाठवावं की नाही. असं कुठलंही स्थळ राहिलं नाही अध्यक्ष महोदय जिथे ड्रग्स मिळत नाही, जिथे नशा केली जात नाही. अध्यक्ष महोदय, प्रश्न असाच येतो की ही कार बिना नंबरनी 6 महिन्यापासून फिरत होती. अध्यक्ष महोदय, अशी पोलिसांच्या लक्षात कशी आली नाही कार? जर बिना नंबरची गाडी एका मोठ्या बिल्डरची धनदानग्याची आहे म्हणून पोलिसांनी सोडलं का त्यांना की फिरू दिली? बिना नंबरची गाडी कोणालाही, आम्ही एखादी नवीन गाडी घेतली तर आम्हाला रस्त्यावर आणता येत नाही, पहिलेच गाडीचा तो आरटीओ सांगतो की आम्ही नंबरच देत नाही, तुम्ही गाडी चालवायचा जोपर्यंत नंबर असेल रजिस्टर झाल्याशिवाय बाहेर काढायचे नाही. आणि ह्या सर्रासपणे चालला अध्यक्ष महोदय. आरोपीला जामीन मिळाला, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. मला तुम्ही कारवाई केली, PI वर कारवाई केली तिथल्या पोलिसांनी. अध्यक्ष महोदय, यातला खालचा प्रकार असा आहे, हा लेट होण्याला याला सुद्धा थोडासा पॉलिटिकल याला कारण आहे ना, राजकीय कारण आहे, तेही तपासलं गेलं पाहिजे. कुणाला सपोर्ट करावा आणि कुणाला करू नये, 2 निष्पाप लोकांचा जीव जातो. तरुण भरधाव गाडी चालवतो, ब्लड नमुने बदलण्यापर्यंतची हिंमत जाते. अध्यक्ष महोदय, हे कोणामुळे झालं? 2 डॉक्टरवर कारवाई केली. खरं तर हे ससून ड्रग विकण्याचा ससून हॉस्पिटल इतकं कलंकित झालंय की ड्रग्स विकण्याचा आता एक हे अड्डा झालाय असं म्हणतात सगळे लोक. सगळा व्यवहार तिथून होतो. आणि मी माननीय गृहमंत्री महोदयांना लक्षात आणून देतो की तुम्ही जरा माहिती घ्या पुण्यात काय चाललंय. 450 त्या ठिकाणी
ओपन टेरेस हॉटेल आहे. प्रत्येक हॉटेलकडून ज्या भागातील कोरेगाव असेल, कल्याण नगर असेल, 5 लाख रुपयाचा हप्ता बांधलाय अध्यक्ष महोदय. 5 लाख रुपये. आणि छोटी मोठी जे काही हॉटेल आहेत त्याच्यात आउटस्कट्सला 75 ते 2.5 लाख रुपये घेतले जातात अध्यक्ष महोदय. आणि पबचा दर तर पहिल्यांदा 5 लाख रुपये. मला हे कळत नाही की एवढा मोठा संपूर्ण व्यवहार चालत असताना ज्या पब्स अनधिकृत चालत आहेत, नियमाचं उल्लंघन करून चालत आहेत, तेथील 27 पबला अध्यक्ष महोदय कुठलाही परवानगा नव्हता. आता बिना परवानगीने 27 पब जर चालत असतील तर पोलीस कमिशनर काय झोपा काढत होते तिथे? त्यांच्यावर कारवाई नको? गेल्या 200 गुंडांची ओळख म्हणजे त्यांनी परेड घेतली. ही परेड होती की ओळख? परेड होती की ओळख होती? हा प्रश्न येतो. 200 गुंडांची गेल्या आज कमिशनर आलेत आणि पुण्याची आता कायदा सुव्यवस्था आता एकदम सुसाट होणार. आली, ओळख घेतली, सांगितली. ही ओळख, हे परेड होती? नाही, प्रश्न येतो. पुण्यातला प्रश्न अध्यक्ष महोदय हा गंभीर झाला. हा प्रश्न गंभीर आहे अध्यक्ष महोदय. म्हणून मी याच्याकडे लक्ष देतोय. गृहमंत्री महोदय, तुम्हाला तिथे जे काही कमिशनर आहेत, बघा, आरोपी, हे 2 आरोपी अमरावतीत का मिळाले? माझा आरोप आहे, आपल्याकडे आमची चौकशीची मागणी आहे. जरा माहिती घ्या. त्या संभाजीनगरमध्ये आरोपी पकडत असताना तिथे काय तोडपाणी झालाय याची माहिती घ्या. कोण होता मध्यस्थी याची पण माहिती घेतली पाहिजे अध्यक्ष महोदय. हे वरवर नाही. या प्रकरणामध्ये मोठे अधिकारी सुद्धा पाठीशी, त्या सगळ्या प्रकरणाला लपवण्यामध्ये आणि त्यांना आरोपीला पाठीशी घालण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे अध्यक्ष महोदय. माझी विनंती एवढीच आहे की आज मध्यप्रदेश हे तिथे चाललंय. नॉन टीपीच्या, माननीय गृहमंत्री महोदय, नॉन टीपीची दारू सर्रास पुण्यात विकली जाते. सर्रास करोडो रुपयाचा महसूल हा बुडवला जातो. आपण ही जर तपासणीची एक मोहीम घेतली ना आणि ती अचानकपणे सांगून केलं तर सगळं गायब होईल. मी सांगतो आपल्याला, पुण्यातून तुमच्या तिजोरीमध्ये 500-700 कोटी रुपये येतील. इतका हा गोरखधंदा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आणि या सगळ्यामध्ये ड्रग्सचे हप्ते सुरू आहेत, गुटख्यांचे हप्ते सुरू आहेत, पबचे हप्ते सुरू आहेत, हॉटेलचे हप्ते सुरू आहेत. रेट ठरवून घेतला आहे. काय होईल कायदा आणि सुव्यवस्थेचा पुण्यातल्या? काय, कोण आपला कायदा हातात घेऊन जाणार नाही? म्हणून माझी विनंती एवढीच आहे अध्यक्ष महोदय. मी काही प्रश्न नाही. प्रश्न असा आहे स्पेसिफिक, अध्यक्ष महोदय, स्पेसिफिक प्रश्न असा आहे आमचा, या प्रकरणामध्ये एकूणच झालेली आरोपीला पकडल्यानंतर कारवाईमध्ये झालेला विलंब, याला पोलीस कमिशनर जबाबदार आहे. त्यांना आपण राजीनामा द्यायला भाग पाडणार का? तो राजीनामा घेणार का? हा पहिला प्रश्न. आणि इतके दिवस ही नंबर प्लेट नसलेली गाडी चालत होती, यावर आपण याच्या संदर्भात कुणावर कारवाई करणार? आणि आजपर्यंत त्या पब्सवर आणि आता कारवाई झाली, ती कारवाई न करण्याचं कारण काय? आणि यावर यांचा कुणाचा आशीर्वाद होता? त्यांच्यावर कारवाई होईल का? अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर पुणे हे जे शहर आहे आपली सांस्कृतिक राजधानी देखील आहे आणि शिक्षणाचं माहेरघर आहे. आपलं टेक्नॉलॉजीचं हब आहे, आपलं मॅन्युफॅक्चरिंगचं हब आहे. तर मला असं वाटतं की पुण्याचा उडता पंजाब झाला वगैरे असं म्हणून पुण्याला बदनाम करणं योग्य नाही आहे. देशभरात त्याची बदनामी होते. उलट नाही, वृत्तपत्र काही छापतात म्हणून जबाबदार लोकांनी असं बोलणं योग्य नाही आहे. शेवटी आपल्या राज्यामध्ये सगळं एवढं मोठं जे काही इन्व्हेस्टमेंट येतं पुण्यामध्ये येतं. तथापि या घटना घडल्या ते गंभीर आहे, त्याचं गांभीर्य मी नाकारत नाही. कोणी जात नाही, काळजी करू नका. ते तुमच्या काळात गेले ना, आमच्या काळात जाऊ नाही शकत. सोडून द्या. नाना भाऊ, हे जे रोज नरेटिव्ह तयार करण्याची सवय झाली आहे ना, यातनं खोटं बोलायची सवय लागेल. बरं, माझ्या मित्राला खोटं बोलायची सवय लावून घेऊ नका. रोज आपलं खोटं बोलून रेटून बोलाय योग्य नाही आहे. सन्माननीय
विरोधी पक्ष नेत्यांनी जे सांगितलं, पहिली गोष्ट या संपूर्ण प्रकरणामध्ये, म्हणजे मी काही या ठिकाणी कोणाला क्लीन चिट वगैरे द्यायला बसलो नाही, पण या संपूर्ण प्रकरणामध्ये पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी अतिशय प्रोएक्टिव्ह भूमिका घेतली, अतिशय प्रोएक्टिव्ह, आणि कुठलाही तसूवरही याच्यामध्ये एकही इंडिकेशन असं नाही की ज्याच्यामध्ये त्यांच्यावर कारवाईची आवश्यकता आहे. तथापि आपण जे सांगितलं, खरं म्हणजे ही अलीकडच्या काळात पद्धत आहे, कोणीतरी एखादा कागद आणतं आणि मग सांगतं हे बघा रेट कार्ड, हे इतके रेट चाललेले आहेत. असं नसतं. तुम्हाला जास्त माहिती आहे. रेट कार्ड म्हटल्यावर तुम्ही बोलले, तुम्हाला माहिती आहे. नाही, तुम्हाला योग्य बसून माहिती बोलू आहे. नका. रेट हे बघा, कार्ड हे बद्दल फार तुम्हाला काय चुकीचं माहिती आहे आहे. मला माहिती आहे. कारण मी उपमुख्यमंत्री बोलत गृहमंत्री आहे. असताना असं बसून बोलणं योग्य नव्हे. अध्यक्ष महोदय, तथापि या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केलेली आहे. सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी जी माहिती दिली आहे ती माहिती सत्य मानून त्याच्यावरही चौकशी केली जाईल. रोहित पवार. अध्यक्ष महोदय, परंतु रोहितजी, अध्यक्ष महोदय, गाडीच्या संदर्भातला जो मुद्दा उपस्थित केला होता, त्यांनी रजिस्ट्रेशन केलं पण प्रोसेस पूर्ण केली नाही. त्याचा जो रजिस्ट्रेशन नंतर टॅक्स भरायला पाहिजे होता तो भरला नाही. त्यामुळे त्याच्यावरही कारवाई केली आहे आणि 420-467 चा गुन्हा त्याही संदर्भात दाखल केलेला आहे. आणि हे तपासून पाहण्यात येईल की याच्यामध्ये आरटीओच्या कुठल्या अधिकाऱ्याचं काही संगनमत आहे का. बोला रोहित पवार. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष तुम्हाला संधी दिली, आता बाकीच्यांना बोलू दे की. अध्यक्ष महोदय, देतो तुम्हाला, देतो. बोला. अध्यक्ष, त्यांचं होऊ दे, देतो त्यांचं. अध्यक्ष महोदय, इन या ठिकाणी हा जर विषय आपण बघितला तो खऱ्या अर्थाने का चर्चेत आला, त्याचं मुख्य कारण म्हणजे तिथं असणाऱ्या सामान्य लोकांनी हा विषय हातात घेतला, आंदोलनं केली. रवींद्रभाऊ दंगेकर आमदार यांनी सुद्धा त्याच्यामध्ये पुढाकार घेतला. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये आपण खोलात जर गेलो तर याच्यात सिस्टमिक एरर आहे. म्हणजे ज्या व्यक्तीने गुन्हा केला तो एका मोठ्या कुटुंबातून होता, पैसेवाल्या कुटुंबातून होता, आणि 6 ते 7 डिपार्टमेंट त्या व्यक्तीला मदत करत असताना आपण सर्वांनी बघितलं. एखाद्या गरीबाले जर तिथं काय केलं असतं तर कदाचित त्या बाबतीतली चर्चा सुद्धा तिथं अध्यक्ष महोदय झाली नसते. अध्यक्ष महोदय, इथं जर आपण बोलायचं झालं तर आमचं एवढंच म्हणणं आहे, याच्यामध्ये ड्रग्ज वगैरे बऱ्याच काही केसेस इन्व्हॉल्ड आहेत. अध्यक्ष महोदय, काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी 18 जुलै 2023ला मी एक लक्षवेधी मांडली होती ड्रग्सच्या बाबतीत. फडणवीस साहेबांनी होम मिनिस्टर म्हणून त्याला उत्तरही दिलं होतं आणि उत्तर खरंच चांगलं होतं. अध्यक्ष महोदय, पण फक्त ते उत्तरच राहिलं का एवढीच शंका त्या ठिकाणी मला वाटतं. अध्यक्ष महोदय, कुरिअरचा वापर केला जातो, या संदर्भात ऑफिसचे सॅनिटायझेशन ते करणार, सेन्सिटायझेशन ते करणार असं त्यांनी सांगितलं होतं. अध्यक्ष महोदय, त्या बाबतीत आपण धोरण म्हणून काय केलं असा प्रश्न होम मिनिस्टर साहेबांना या ठिकाणी मी उपस्थित करतो. अध्यक्ष महोदय, जिल्हा अधिकारी यांच्या अंडर अँटी ड्रग कोऑर्डिनेशन कमिटी तयार केली जाईल, ती केली गेली आहे का, त्याची कुठली स्ट्रॅटेजी आहे का, त्याच्याबद्दल आपण पुढे काय करणार आहोत, आणि कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची कोऑर्डिनेशन कमिटी ही निर्माण केली, त्याचा काय स्टेटस आहे असा प्रश्न अध्यक्ष महोदय मी इथं होम मिनिस्टर साहेबांना करतो. त्याच्याबरोबर दहशतवादी पथकाला नोडल एजन्सी हे केलं जाईल, तर अशी एजन्सी केली गेली आहे का, त्याचा कुठला अहवाल आलाय का, एवढंच या ठिकाणी अध्यक्ष महोदय आम्हाला बोलायचं आहे. आणि याच्यामधून मला असं वाटतं की याची सरकार असो का त्याची सरकार असो, ह्यात पूर्णपणे सिस्टमिक एरर आहे. म्हणजे श्रीमंताचा एखाद्या व्यक्ती नाही तर कॉन्टॅक्ट असणारा एखादा व्यक्ती सहजपणे याच्यातून सुटून जाऊ शकतो, फक्त लोकांनी हा विषय ताब्यात घेतला. पण उद्या गरीब असू नाही तर श्रीमंत असो, कुणी चूक केली तर त्याला त्या ठिकाणी कारवाई झालीच पाहिजे. यासाठी आपण ट्रान्सपरंट सिस्टम काय करणार आहोत असं या ठिकाणी मी अध्यक्ष महोदय होम मिनिस्टर साहेबांना प्रश्न करतो. सन्मान्य रोहित पवारजींनी जो मुद्दा उपस्थित केला त्या गोष्टीशी मी सहमत आहे की श्रीमंताचा पोरगा असो का गरीबाचा पोरगा असो, न्याय हा सारखा असला पाहिजे. या केसमध्ये निश्चितपणे ससून हॉस्पिटलमध्ये पैशाचा वापर करून त्या ठिकाणी
न्यायाला एक प्रकारे ओरबाडण्याचा प्रयत्न झालेला आहे. पण एक गोष्ट मी लक्षात आणून देतो की पुन्हा पुन्हा आणून देतो, कारण हा एक या ठिकाणी सातत्याने चाललेला आहे सांगणं की लोकांनी ओरड केली, माध्यमांनी ओरड केली म्हणून अशा प्रकारची कारवाई झाली, हे सत्य नाही. मी तुम्हाला घटनाक्रमाची पुन्हा एकदा वेळ सांगतो की रात्री 2:30 वाजताची घटना आहे. त्याच्यानंतर त्यांना पोलीस स्टेशनला आणलंय. 8:30 वाजता गुन्हा दाखल झालेला आहे. 8:30 वाजता गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांची ती मेडिकल झालेली आहे. मेडिकल मध्ये काही असू द्या, पण त्या ठिकाणी त्याच दिवशी 10:30 वाजता वरिष्ठांनी FIR मधलं जे 304A होतं ते केस डायरीमध्ये 304 करायला लावलं. त्याची वेळ आहे, टायमिंग आहे. आणि मी आपल्याला त्याच दिवशी 12 वाजता ज्युएनाईल जस्टिस बोर्डाकडे केलेला अर्ज आहे की ज्या अर्जामध्ये स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की हिनियस क्राईम आहे आणि याला ॲडल्ट म्हणून तुम्ही ट्रीट करा. त्यामुळे हे सगळं जे काही केलेलं आहे हे करत असताना याच्यामध्ये आपण जर बघितलं तर कुठलाही डिले नाही आहे. डिले कुठला आहे तो मी सांगितला की त्यांनी 8:30ला गुन्हा रजिस्टर जो काही केला त्यानंतर मेडिकलला पाठवलं, त्याच्या आधी पाठवायला हवं होतं. आणि अशा प्रकारचा गुन्हा दाखल करत असताना वरिष्ठांना इन्फॉर्म करण्याची पद्धत आहे ती त्यांनी केलेली नाही. ह्या 2 चुका त्याच्यामध्ये आहेत. पण आपण जे म्हणालात, निश्चितपणे प्रत्येक गुन्ह्यातनं आपण काही गोष्टी शिकतो. त्यामुळे हे जे काही लूप होल्स आपल्या लक्षात येत आहेत की ज्यातनं कोणीतरी पैशाचा वापर करून त्या ठिकाणी न्याय विकत घेऊ शकेल, पैशाचा वापर करून पुरावे बदलू शकेल, अशा प्रकारचे जे विषय येत आहेत निश्चितपणे त्याच्यामध्ये अधिक कडक कारवाई आपल्याला काय करता येईल. विशेषतः एक गोष्ट यात मला नमूद केली पाहिजे की 1 जुलैपासनं आपले जे नवीन कायदे लागू होत आहेत त्याच्यामध्ये आता लीगल अँड टेक्निकल एव्हिडन्स आणि फॉरेन्सिक एव्हिडन्स याला जास्त महत्व दिलेलं आहे. त्या प्रकारची तयारी देखील आपण केली, पण तो वेगळा विषय आहे. पण त्यातनं निश्चितपणे या गोष्टी ऍड्रेस होतील. दुसरा जो आपण ड्रग्सच्या संदर्भात मी जे उत्तर दिलं होतं त्याचा जो रेफरन्स आपण दिला तर त्यात सांगितलं पाहिजे की कुरिअर ऑफिसेसचं सॅनिटायझेशन आणि त्या ठिकाणी व्हिजिट्स मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. जेव्हा आपली चर्चा होईल चर्चेच्या उत्तरात मी आकडेवारी सहित ते सांगेन, पण ते आपण निश्चितपणे केलं. जिल्ह्याच्या समित्या तयार झालेल्या आहेत. समित्यांच्या बैठका त्या ठिकाणी ज्या काही आपण अँटी ड्रग कमिटीज आहेत त्याच्या बैठका देखील त्या ठिकाणी झालेल्या आहेत. आणि ATS नोडल तर त्याच्यामध्ये जे काही केंद्र सरकारचं नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो आहे, पण ATSला याकरता त्याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्व केलेलं आहे की अलीकडच्या काळामध्ये आपल्या हे लक्षात आलं की जे काही विशेषतः कंटेनरने ड्रग्स पाठवायचे असा एक प्रयत्न 3-4 वेळा झाला आणि वरती वेगळ्या गोष्टी आणि खाली कंटेनरमध्ये त्या ठिकाणी ड्रग्ज, अशा प्रकारचा जो विषय लक्षात आला. आणि हे विशेषतः आपल्या आजूबाजूच्या देशातनं जे पुश होत आहे आणि म्हणून याला शेवटी कुठेतरी टेरर फंडिंगशी देखील याचा संबंध आहे. म्हणून ATSला देखील याच्यामध्ये आपण जोडून घेतलेलं आहे. केंद्र सरकारनेच ते केलेलं आहे. ATSला देखील त्या ठिकाणी आपण जोडून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे हे जे कंटेनर्स वगैरे आहेत आता आपल्या पोर्टवर आतापर्यंत याची आधुनिक एक्सरे मशीन नव्हती, ती पण मशीन आता आलेली आहे. त्यामुळे प्रत्येक कंटेनर हा ज्या मशीनच्या माध्यमातून ड्रग्ज डिटेक्ट करता येतात अशा मशीनचा एक्सरे झाल्याशिवाय आता बाहेर जाऊ शकत नाही. अनिल देशमुख साहेब त्यांच्यानंतर येतो. इथे सविस्तर पुण्याच्या घटनेच्या बाबतीत निवेदन दिलं. हिट अँड रनच्या घटना महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात घडतात. नागपूरमध्ये कल्पना आहे आपल्याला 4 घटना नागपूरमध्ये घडल्या. एका रितिका मालू ही रामधुला जो आहे तिथे त्या ठिकाणी घटना घडली. अध्यक्षमध्ये रात्री 1:30 वाजता रितिका मालूनी 2 तरुणांना तिथे उडवलं आणि त्यांचा तिथं मृत्यू झाला. याच्यामध्ये अध्यक्षमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये ही घटना झाल्यानंतर 7 तासांनी तिथे सॅम्पल घेण्यात आलं. अध्यक्षमध्ये घटना 1:30 वाजताची, सॅम्पल घेतला सकाळी 7:30 वाजता. 7 तासानंतर सॅम्पल घेण्याची काय शक्यता होती? घ्यायचं ते सॅम्पल तर लगेच घ्यायला पाहिजे, 1 तास 2 तास 3 तासानंतर.
त्याच नंतर ही घटना झाल्यानंतर त्या महिलेला, त्या तरुणीला घरी जाऊ दिलं. त्यानंतर तिचे वडील तिथे आल्यानंतर अध्यक्ष महोदय, तिथला जो पीआय होता परशुराम भवळ, तिचे वडील आल्यानंतर गळाभेट झाली तिथं स्पॉटवर त्यांची, म्हणजे काही त्यांची धुणी ओळख असेल, त्यांची गळाभेट झाली. त्या ठिकाणी त्या गाडीतलं जे दारूच्या बाटल्या होत्या ते फेकण्यात आल्या, तिथं डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स झाला अध्यक्ष महोदय. अशा पद्धतीनं फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी आणली आणि बिना सुप्रतनाम्याची गाडी सोडली. या घटनेच्या बाबतीत गृहमंत्र्यांना माझी विनंती राहील की याची आपण अवश्य चौकशी करावी. ब्लड सॅम्पल 7 तासानंतर का घेण्यात आलं? त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या ठिकाणी एक ममता आदमाने, या 2 तरुणी फिरायला चालल्या होत्या, त्यांना ओला गाडी उडवलं. 20 दिवसानंतर त्या ड्रायव्हरला पकडलं. या ममता आदमानेवर तिथल्या पोलिसांनी फक्त नोटीस दिला. जो ड्रायव्हर 20 दिवसांनी पकडला त्याला फक्त नोटीस दिला आणि सोडून दिलं. मी जेव्हा पोलीस कमिशनरला भेटायला गेलो त्यांना सांगितलं तुम्ही फक्त नोटीस देऊन का सोडलं? त्याच्यानंतर त्याच्यावर सिरियस कलमा त्यांनी लावल्या. रुटीनमध्ये त्यांनी हे सर्व कारवाई करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, अजून तिसरी महत्वाची केस दिघोरी नाका येथे तिसरी हिट अँड रनची केस झाली अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी 3 मृत्युमुखी पडले. एक 4 वर्षाची मुलगी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडली अध्यक्ष महोदय. आणि यामध्ये जे आरोपी जे दारू पिऊन होते गाडी चालवणारे, त्यांचं ब्लड सॅम्पल घेण्यात आलं अध्यक्ष महोदय. ब्लड सॅम्पल जे घेतलं ते 3 दिवसानंतर फॉरेन्सिक लॅबोरेटरीला पाठवण्यात आलं. आणि ते सुद्धा जेव्हा पत्रकार, तिचे जे क्राईम ब्रँचचे पत्रकार आहेत, त्यांनी कमिशनरला विचारलं की ब्लड सॅम्पल गेलं का? तर कमिशनरला गेलं रिपोर्टला. पण जेव्हा चौकशी केली तर 3 दिवसानंतर तिथले ब्लड सॅम्पल, तिथले जे पीआय होते विजय दिघे यांनी ते ब्लड सॅम्पल आपल्या डिकीमध्ये ठेवलं आणि विसरून गेले. आता अशा पद्धतीने गंभीर घटना असताना सुद्धा 3 त्यामध्ये मृत्युमुखी पडतात. एक लहान मुलगी 4 वर्षाची मृत्युमुखी पडते आणि पीआय तिथला ब्लड सॅम्पल आपल्या डिकीमध्ये ठेवतो 3 दिवस. अशा पद्धतीनं त्याला ठीक आहे सस्पेंड केलं, पण अशा पद्धतीने ज्या ठिकाणी अशा पद्धतीने कारवाई होते त्याच्यावर कडक कारवाई गृह खात्याने करायला पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर चौथी घटना घडली पुरुषोत्तम पुट्टेवार, एक टाउन प्लॅनिंगची वरिष्ठ अधिकारी, तिने आपल्या सासऱ्याला त्यांना गाडी तिच्यावर तोडीने मारून टाकलं. अशा पद्धतीने अनेक घटना गृहमंत्री मध्ये आपल्या नागपूरला झालेल्या आहे. याच्यामध्ये माझी विनंती राहील की रामझुला प्रकरणामध्ये जे 2 आरोपी मृत्युमुखी पडले त्यांच्या घरी जे 2 व्यक्ती मृत्युमुखी पडले त्यांना मी भेटायला गेलो होतो. त्यांनी आपल्याला एक पत्र पाठवलं आहे आणि त्यांनी सांगितलंय की आम्हाला गृहमंत्र्यांनी भेटायची वेळ द्यावी. मी आपल्याला विनंती करेन की त्यांना भेट देऊन त्यांचं ऐकून घ्यावं. नंबर 2, ममता आदमानी जी आहे तिच्या मी घरी गेलो होतो भेटायला अध्यक्ष महोदय. ती अतिशय गरीब आहे. 2.5-3 लाखाचं तिच्यावर बिल आहे. मी आपल्याला पत्र लिहून 15 दिवसांनी पाठवलं की कृपा करून राज्य शासनाच्या माध्यमातून ममता आदमाने यांना मदत करावी. ती सुद्धा मदत आपण करावी अशी आपल्याला विनंती करतो. मान्य अध्यक्ष महोदय, सन्माननीय अनिल देशमुख साहेबांनी जे मुद्दे समोर आणलेले आहेत त्याच्यावर सविस्तर ब्रीफिंग आता माझ्याकडे नाहीये, नाहीतर मी त्याचंही उत्तर दिलं असतं, कारण आज ही पोर्शे संदर्भातलीच फक्त लक्षवेधी होती. पण त्यांनी जे काही मुद्दे समोर मांडलेले आहेत ते निश्चित गांभीर्याने घेतले जातील. आणि विशेषतः त्यांनी जे सांगितलं की ममता आदमाने यांना जी काही मदत दिली पाहिजे, जरूर ती जी काही मदत आवश्यक आहे ती मदत त्यांना देण्यात येईल. आणि हे जे काही दुसरे विक्टीम आहेत, मी स्वतः त्यांनी वेळ मागितली, मी जरूर त्यांची भेट घेईन. नानाभाऊ, मी माझ्या मित्राचं सगळं उत्तर मी शांतपणे ऐकत होतो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, ड्रगच्या बाबतचं जी भूमिका आहे जी रोहित पवारांनी उपस्थित केली ती महत्वाची आहे याच्यात अध्यक्ष महाराज. आपल्याला अध्यक्ष महाराज त्यांनी तिथं बिअर बार मध्ये दारू पिली वगैरे हे सगळ्या गोष्टी रेकॉर्डला आल्यात. पण अध्यक्ष महाराज याच्यामध्ये दारूपेक्षा हा ड्रगचा जास्त इन्व्हॉल्व आहे. आणि हा ड्रग विषय हा इतका डेंजर आपल्या महाराष्ट्रात निर्माण झालेला आहे. ते नाशिकमधून ललित पाटील आणि मग त्याचं नातं यांच्याकडे खातं वाटतं ना, बोर्ड दाखवते यांच्याशी नातं असं नाही म्हणत ललित पाटलाचं, पण ससूनशी नातं फार जोडलं गेलं अध्यक्ष महाराज. आणि या घटनेमध्ये ससूनचं नातं मोठ्या प्रमाणात आलं. हे ससून हॉस्पिटलमध्ये असं काय, हे डॉक्टर तावडे कोण, डॉक्टर तावडे कोण, हे असे विद्वान लोक सरकारच्या आशीर्वादाने बसलेले आहेत. कारण की अध्यक्ष महाराज ते पत्र पण आहेत, ते आपण सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत मीडियामध्ये. फॉरेन्सिक लॅबचं आपण मान्य उपमुख्यमंत्री गृहमंत्री आपण उत्तर दिलं
एका मंत्र्याला क्लीन चिट देता असताना तुम्ही, मी पत्र दिलं फॉरेन्सिक लॅबला, अजूनपर्यंत तो रिपोर्टच नाही आला. तुम्ही त्या एका मंत्र्याला तुमच्या मंत्रिमंडळात असलेल्या, तुम्ही विरोधी पक्षात असताना त्यांच्याबद्दलचा खूप आवाज उचलला होता, पण आता तुमच्या मंत्रिमंडळात आहे, त्याचा फॉरेन्सिक लॅबचा रिपोर्ट अजूनही आला नाही, तुम्ही क्लीन चिट देऊन टाकला. तर मग अध्यक्ष महाराज, माझा मुद्दा असा आहे, या घटना ड्रग मध्ये घडतात आहेत, ह्या घटना ड्रग मध्ये घडतात आहेत. हा ड्रगच हा विषय जो आहे हाच महत्वाचा. अध्यक्ष महाराज, मगाशी माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी त्याच विषयाला की हे पब मध्ये ही दारूपेक्षा अध्यक्ष महाराज सगळ्यात जास्त ड्रगचा वापर केला जातोय आणि हे तेवढंच सत्य आहे. आणि म्हणून आणि ड्रग कुठून येतोय, काय होतंय, त्याचं आता मी तुम्हाला माहिती द्यायचं काही कारण नाहीये. नाही तर तुम्ही म्हणाल की खोटं बोलता, रेटून बोलतात, नेरेटिव्ह बनवता, पण आम्ही करत नाही. ते मुंद्रातून येतो, गुजरातमधून येतो, सगळ्यांनाच माहिती आहे. माझा अध्यक्ष महाराज एवढंच म्हणणं आहे, ह्या काही विषय मी याला आरोप आणि हेतू आरोप करतो असं नाही. हा महाराष्ट्राला कलंक आहे. अध्यक्ष महाराज, पुण्यासारख्या शहरामध्ये, एज्युकेशन हबमध्ये आणि एका सांस्कृतिक शहराला अशा पद्धतीचा कलंक लागणं, मग अशा या भ्रष्ट प्रशासकीय व्यवस्था आणि कोण त्याच्या पाठीशी नेमकं आहे. कारण की याच्यामध्ये, या घटनेमध्ये अजून पुन्हा अध्यक्ष महाराज, हे पोलिसांनी खाली जी कारवाई, जे माननीय मुख्यमंत्री मगापासून सांगतात आहे, राजकीय व्यवस्थेचा दबाव त्याच्यावर सातत्यानं होता. हा कोण होता राजकीय व्यवस्थेचा दबाव आणणारा? हे सगळे, कारण की महाराष्ट्रासमोर हे प्रश्न सगळे निर्माण झालेले आहेत. या सभागृहाच्या माध्यमातून स्पष्टता माननीय गृहमंत्र्यांनी मांडावी, ड्रगच्या बाबत मांडावी. हा डॉक्टर तायरे, त्याला कोणाचा आशीर्वाद होता? तुमचा नव्हता. डॉक्टर काय असतील तिथं जे ससून मधले, हा ससूनचा ड्रगशी काय नातं? व्हीआयपी ट्रीटमेंट ललित पाटलाला हे कशासाठी दिलं गेलं होतं? आणि म्हणून अध्यक्ष महाराज, हा ससून हॉस्पिटल सुद्धा हे जे आहे हे या सगळ्या ड्रग व्यवस्थेशी आणि रक्त बदलामध्ये, आणि अध्यक्ष महाराज हा रक्त नमुना तपासायचा ना अध्यक्ष महाराज, त्याला मी तुम्हाला सांगतो, अजून आताही सांगतो, त्याला दारू त्याच्यामध्ये येणार. कारण की त्याच्यामध्ये कोर्टामध्ये काय होतं, आपणही वकिलात अध्यक्ष महाराज, दारू पिलेला आहे तर त्याला तर माफच केलं जातं नंतर काही, आणि मुद्दाम थोडी मारलेलं आहे, ते नंतर काय होतं आपल्याला माहिती आहे. पण ड्रग हा विषय जो अध्यक्ष महाराज त्याच्या रक्त नमुन्यात येणार नाही अध्यक्ष महाराज, हेच आम्हाला संशय आहे. आणि म्हणून त्याची स्पष्टता या ठिकाणी करावी. आणि महाराष्ट्राला लागलेला या ड्रगचा कलंक, ससून हॉस्पिटलचं नातं आणि ह्या व्यवस्था, याच्याबद्दलचं स्पष्टीकरण माननीय उपमुख्यमंत्र्यांनी द्यावं. ठीक. माननीय अध्यक्ष महोदय, अर्धा तास पहिल्यांदा तर याच्यावर कुठलाही राजकीय दबाव असता तर एवढी कारवाई कधी झालीच नसती. आणि ससून हॉस्पिटलमध्ये डॉक्टर श्रीहरी हळनोर, डॉक्टर अजय तावरे आणि अतुल घाटकांबळे या सगळ्यांना त्या ठिकाणी सस्पेंड केलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. आणि नाना भाऊ, मला काय बघा, राजकारणात गेलो होतो मी मागच्याही वेळेस, ललित पाटील प्रकरण कुठे सुरू झालं ते सांगितलं होतं मी, कसं त्याचं पत्र, त्याला आयुक्तांनी तेव्हाच्या कोणाला पत्र लिहिलं होतं, तरी ते पत्र कसं इग्नोर झालं, तो कधी ऍडमिट झाला, सगळं सांगितलं. मला असं वाटतं की हे जरा राजकारणाच्या पलीकडे जाऊन पाहिलं पाहिजे. ही गोष्ट आपल्याला मान्यच करावी लागेल की आत्ताच्या परिस्थितीमध्ये जी काही आपली नवीन पिढी आहे, या नवीन पिढीला हा जो काही ड्रग्सचा विळखा या ठिकाणी लावण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि सगळ्यात यातलं महत्वपूर्ण काय आहे तर पूर्वी बाहेरून ड्रग्ज वगैरे आणावे लागायचे, अलीकडच्या काळामध्ये केमिकल ड्रग्ज तयार होत आहेत आणि ते आपल्याकडेच तयार होतात. आता आपण ज्यावेळेस मोठा कुरकुमला कारखाना किंवा ते गोडाऊन हे काढलं, त्या ठिकाणी ते तयार करत होते. आणि त्याचं नेटवर्क जे निघालं ते असं निघालं की जवळपास म्हणजे त्या ठिकाणी 3600 कोटीचा माल आपण जप्त केला. त्याचं 48 तासात जेव्हा फॉरवर्ड लिंकेज झालं, तिथे तयार होऊन तो दिल्लीला जायचा. दिल्लीमध्ये खाण्याचे जे काही पदार्थ आहेत त्याच्या पॅकेजिंगमध्ये तो पॅक व्हायचा आणि परदेशात जायचा. आता तो सगळं आपण शोधून काढलं, मग नंतर नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोला दिलं. आता त्याचे अनेक देशातल्या लिंक्स या नार्कोटिक कंट्रोल ब्युरोनी काढलेले आहेत. मुळामध्ये हा केवळ आपल्यापुरतं मर्यादित राहिलेला नाही, आंतरराष्ट्रीय स्तरावर
आज मोठ्या प्रमाणात या संदर्भातले व्यवहार होत आहेत आणि म्हणूनच पहिल्यांदा केंद्र सरकारने सगळ्या राज्यांची एकत्रित या संदर्भात बैठक घेतली, एकत्रित स्ट्रॅटेजी तयार केली. त्या स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून ह्या ज्या काही कमिट्या तयार केलेल्या आहेत आणि मग पहिल्यांदा इंटेलिजन्स या संदर्भातलं एक वेगळं युनिट तयार केलं की जे यातलं इंटेलिजन्स जमा करतं आणि राज्यांना सांगतं. म्हणजे आज वेगवेगळ्या राज्यांमध्ये कोऑर्डिनेशन चाललेलं आहे, केंद्राचं आणि राज्यांचं चाललेलं आहे. ते इंटेलिजन्स आल्यामुळेच आज आपण वेगवेगळ्या कारवाया करू शकतोय. म्हणजे आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आपण जेव्हापासनं ही झिरो टॉलरन्स पॉलिसी सुरू केली आहे मोठ्या प्रमाणात कारवाया झाल्या. ठीक आहे, जे कारवाया जे काही झाल्या आहेत ते काही एका दिवसात उगवलेले लोक नाही आहेत. पण आता या संदर्भात पोलिसांनाही आपण सांगितलेलं आहे की आणि केलंही आपण. ललित पाटील प्रकरणात आपण बघितलं असेल की ड्रग्सच्या केसमध्ये जर पोलिसांचं इन्व्हॉल्वमेंट दिसलं तर केवळ सस्पेन्शन नाही तर त्यांना बडतर्फ करण्यात येईल. तशा प्रकारे बडतर्फ आपण केलेला आहे. त्यामुळे ही पॉलिसी आपण केली आहे. निश्चितपणे अजून खूप काम करावं लागेल. हे एक आव्हान आपल्यासमोर आहे. आव्हान नाही असं म्हणून ते टाळता येणार नाही, पण त्या संदर्भात सरकार निश्चितपणे या आव्हानाचा मुकाबला करण्याकरता त्या ठिकाणी पूर्णपणे प्रयत्नरत आहे. आता पुढे जाऊया. पाऊण तास झाला. शेवटचा प्रश्न जितेंद्र आव्हाडजी, शेवटचा प्रश्न. अध्यक्ष महोदय, हा खरंच गंभीर विषय होता. आपण ज्या डॉक्टर तावरेंचं नाव घेतलं, उपमुख्यमंत्री महोदय तावरे, त्यांनी अटक केल्या सांगितलं की मला माझं तोंड उघडावं लागेल. मला वाटतं त्यांचं तोंड उघडण्यासाठी आपण नार्को टेस्ट करावी आणि त्याला आपण मान्यता द्यावी. पण ह्याच्यातला सर्वात महत्वाचा प्रश्न जो अजूनपर्यंत अनुत्तरित राहिलाय तो म्हणजे पोलीस स्टेशनला आणि पोलीस कमिशनरला फोन कोणाकोणाचे गेले होते. त्याच्यामध्ये कुठली राजकीय, आपण देवेंद्र भाऊ स्पष्ट बोलणारे, स्वच्छ सांगणारे, सत्य सांगणारे गृहमंत्री म्हणून ओळखले जातात महाराष्ट्रात. त्यामुळे हे सगळं बोलत असताना आपल्याकडनं महाराष्ट्राला सत्याची अपेक्षा आहे की क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स हा बीजेपीचा नेहमी आवडता सब्जेक्ट राहिलेला आहे की राजकारणाचं गुन्हेगारीकरण व्हायला नको. असं असताना ह्या पोलीस स्टेशनला किंवा कमिशनरला कुठल्या मंत्र्याचे आणि कुठल्या आमदारांनी टावरेवरती तसेच पोलीस स्टेशनवरती दबाव आणले होते. कॉल रेकॉर्ड्स आहेत, अमितेश कुमार यांनी स्वतः इंटरव्ह्यू दिलेले आहेत. तर आपण या सभागृहाला आणि या सभागृहाद्वारे महाराष्ट्राला ही माहिती द्यावी की कोणी त्या पोलीस स्टेशनला आणि कलेक्टर आपला पोलीस आयुक्तांना या गुन्ह्यासंबंधी फोन केले होते. आणि बिर्गर बिर्याणीवर कलेक्टर आपला पोलीस आयुक्तांना या गुन्ह्यासंबंधी फोन केले होते. आणि बिर्गर बिर्याणीवर का देण्यात आले हो साहेब? पोलीस आयुक्तांना किंवा पोलीस स्टेशनला कुठल्याही मंत्र्याने फोन केलेला नाही. हे निश्चित आहे की जेव्हा ही घटना घडली स्थानिक आमदार हे पोलीस स्टेशनला गेले होते. त्यांनी स्वतः ते आपल्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं आहे. त्यांनी हे सांगितलंय की मी त्या कंपनीतच काम करायचो, त्यांच्या वडिलांनी मला सांगितलं, मी गेलो त्या ठिकाणी सीसीटीव्हीचा रेकॉर्ड आहे. ते पोचल्यानंतर जवळपास 35 मिनिटांनी पीआय तिथे पोचले. त्यानंतर 15 मिनिटं त्या ठिकाणी ते पीआय कडनं त्यांनी पीआयशी चर्चा केली, पीआय कडनं त्या संदर्भात सगळी माहिती घेतली आणि त्यानंतर ते तिथनं निघून गेलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त कोणीही दबाव आणलेला नाही, कोणाचाही फोन रेकॉर्ड नाही. लक्षवेधी क्रमांक 2, 3 आणि 5 पुढे ढकलण्यात येत आहेत. आता लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4. खूप वेळ झाला. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, आईस्क्रीमच्या कोनमध्ये मानवी बोट सापडल्याचं एक भयंकर घटना मुंबईमध्ये समोर आली. त्या संदर्भातली ही अत्यंत महत्वाची लक्षवेधी आहे. सरकारने उत्तर फार विस्तृत दिलंय. सकारात्मक उत्तर देण्याचं सरकारचा प्रयत्न आहे. हे खरं आहे की या व्यक्तीने जे स्वतः डॉक्टर आहेत
त्यांनी पोलिसांमध्ये कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांनी या संदर्भातली तातडीने कारवाई केली, चौकशी केली आणि या संदर्भातले गुन्हे दाखल केले. उत्तरामध्ये FDA डिपार्टमेंटने काय काय केलंय, अन्न व औषध प्रशासन डिपार्टमेंटने काय काय केलंय याचं उत्तरं दिलेली आहेत. परंतु त्या व्यक्तीला आईस्क्रीम मध्ये मानवी बोट मिळाल्यानंतर त्या व्यक्तीने पहिली तक्रार त्या कंपनीकडे ऑनलाईनच्या माध्यमातून कंपनीच्या वेबसाईटवर केली. पण त्या कंपनीने या तक्रारीची दखल घेतली नाही. व्यक्ती सुशिक्षित असल्यामुळे, सामाजिक जाणीवा असल्यामुळे मग ते पोलीस स्टेशनला गेले आणि त्या ठिकाणी पोलिसांनी तात्काळ दखल घेतली. आणि त्यामुळे मी फार या संदर्भात विस्तृत याची माहिती न देता मी 2-3 प्रश्न या निमित्ताने उपस्थित करतोय. उत्तरामध्ये म्हटलंय प्रोडक्शन मॅनेजरवर गुन्हा हा दाखल केलाय. माझ्या माहितीनुसार प्रोडक्शन मॅनेजरवर अद्याप तो गुन्हा दाखल केलेला नाहीये. आणि याच्यामध्ये त्या कर्मचाऱ्याने कंपनीला हे सांगितलं की माझा बोटाचा भाग त्या ठिकाणी त्या यंत्रात सापडला. त्यानंतर त्या सगळ्या बॅचचं आईस्क्रीम त्या ठिकाणी रिकॉल करण्याचं काम या फॉर्च्यून डेअरीने, म्हणजे आईस्क्रीम कोण बनवत आहे? फॉर्च्यून डेअरी. त्यांचा ब्रँड कुठला आहे? वायको नावाची कंपनी. त्या कंपनीचा ब्रँड आहे यमो. आणि त्यामुळे सर्वच्या सर्व प्रोडक्शन हे तात्काळ रिकॉल करण्याची आवश्यकता होती, ते त्या कंपनीने केलं नाही. आणि त्यामुळे केवळ अधिकाऱ्यांवर नाही तर या दोन्ही कंपन्यांच्या मालकांवर अन्न व औषध प्रशासन डिपार्टमेंट पोलिसांच्या मार्फत गुन्हा दाखल करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे. त्याचबरोबर ऑनलाईन तक्रार केल्यानंतर कंपनीने दखल घेतली नाही, त्या संदर्भात काय आपण कारवाई करणार याचं उत्तर अपेक्षित आहे. आणि त्याचबरोबर हा प्रश्न सर्वसामान्य लोकांशी दैनंदिन जीवनाशी निगडीत आहे. ॲपवरनं फूड मागवणं हे अनेकांच्या जीवनाचा नित्य भाग आहे. आणि अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये हे काम करण्याकरता, या कामावर नजर ठेवण्याकरता पुरेसा अधिकारी वर्ग नाहीये. आणि त्यामुळे आता किती पदं रिकामी आहेत आणि ती पदं तुम्ही कधीपर्यंत भरणार, असे माझे आपल्याला 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, हा जो आईस्क्रीमचा लायसन्स देण्यात आलेला आहे हा केंद्र सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. आणि त्यांच्या अख्यात्यामध्ये असलेला हा लायसन्स असल्यामुळे त्याच्यामध्ये राज्य सरकारचा थोडा अंमल जरा कमी पडतो कारवाई करण्याकरता. त्या दृष्टिकोनातून जे काही आम्ही विस्तृत रूपाने आम्ही सगळं माहिती दिलेलं आहे. परंतु इथे जे सांगण्यात आलेलं आहे की आपण जे असिस्टंट ऑपरेटर ओमकार पोटे त्यांचा जे अंगठीचं जे सापडलं आईस्क्रीममध्ये, त्या दृष्टिकोनातून जे संबंधित ऑपरेटर होते आणि जे अधिकारी होते त्या 2 अधिकाऱ्यांवर आपण कारवाई केलेली आहे. आणि मी बोलतो ना कंपनीवर काय कारवाई करायचं तेही बोलतो. परंतु जे कारवाई जे करायचा होता, जे इमिजिएट ज्या जागेवर जे लोक होते दोघांवर आपण कारवाई केलेलं आहे. ते 3 गुन्हे आपण दाखल केले त्यांच्यावर आणि त्या दृष्टिकोनातून ते कारवाई झालेलं आहे. परंतु तिथला जे जनरल मॅनेजर होते ते जनरल मॅनेजरनी त्यांना सांगितलं होतं की हे सगळं जे झालेलं आहे हे ताबडतोब स्टॉप करा, ते साफ करा, हे काय तुम्ही बाहेर विकायला काढू नका अशा प्रकारचं डायरेक्शन दिल्यानंतर सुद्धा या दोघांनी जे दिशाभूल केले, ते कारवाई केलं नाही, त्यांनी ते स्टॉप ऍक्टिव्हिटी करायला पाहिजे होतं, त्यांनी केलं नसल्यामुळे ह्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. कारण की ते निदर्शनास आल्यानंतर जनरल मॅनेजरने त्यांना ताकीद दिलं की हे तुम्ही सगळं स्टॉप केलं पाहिजे आणि काय विक्री करू नका असं प्रकारचं त्यांनी हे कारवाई आपण केलेलं आहे. तर त्या कारवाई आता या दोघांवर होत आहे आणि त्या दृष्टिकोनातून आता आपण सस्पेंड केलेला आहे लायसन्स त्यांचा.
आणि हे आता अशा प्रकारचा आता जे आलेलं आहे, आता आपल्याकडे आपला DNA टेस्ट केल्यानंतर ते आपल्याला माहीत झालं की हे त्याच लेबरचं काम असल्यामुळे ते आपण ते आता स्टॉप ऍक्टिव्हिटी दिलेलं आहे, त्या दृष्टिकोनातून हे काम झालेलं आहे. दुसरा म्हणजे जे आपण सांगितलं की जे अधिकारी जे आता UPSCच्या माध्यमातून आपण त्यांच्या परीक्षा झालेल्या आहे, आता मला वाटते की आता 2-3 महिन्यामध्ये त्यांचं ते UPSCच्या माध्यमातून अधिकाऱ्यांचा नेमणूक केल्या जाईल. अशा प्रकारचा सुद्धा कारवाई लवकरात लवकर करणार आहोत, हे सुद्धा या निमित्ताने सांगू इच्छितो. कॉल करायची आवश्यकता होती, त्या कर्मचाऱ्याने तो प्रकार घडल्यानंतर मॅनेजमेंटला कळवलं. माननीय मंत्री महोदय काय उत्तर देत आहेत, त्यांच्या जनरल मॅनेजरने त्याच्या खालच्या अधिकाऱ्याने सांगितलं आणि तरी त्यांनी ऐकलं नाही. म्हणजे यात कंपनीचे डायरेक्टर्स, कंपनीचे मालक यांचा काही संबंध नाही. आणि जेव्हा त्या व्यक्तीने ऑनलाईन कंप्लेंट केली, त्याच्या संदर्भात कुठलीही दखल कंपनीने घेतली नाही. घटना 2 दिवसानंतर ती व्यक्ती मालाड पोलीस स्टेशनला गेली. पोलिसांनी दखल घेतल्यानंतर, पोलिसांनी FIR केल्यानंतर मग अन्न आणि प्रशासन, औषध प्रशासन खात्याला जाग आलेली आहे. आणि त्यामुळे मंत्री महोदयांनी स्पष्ट उत्तर द्यावं, मालकांवर गुन्हे दाखल करणार की नाही, आणि ही जी मधली कंपनी आहे त्या कंपनीचा परवाना सुद्धा निलंबित करणार किंवा नाही, अशा 2 प्रश्नांची स्पेसिफिक उत्तरं त्यांनी द्यावीत. त्याच्यामध्ये मी या अगोदरच मी सांगितलेलं आहे की जनरल मॅनेजर तिथे हजर होता, त्यांनी सगळं त्यांना सूचना केलं की आपण हे ताबडतोब बंद केलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून ते बंद करण्याच्या दृष्टिकोनातून त्या लोकांनी केलं नाही, म्हणून त्यांच्यावर गुन्हा आपण दाखल केलेला आहे. कारण की त्यांनी जे जवळजवळ 1830 जे बक्षे होते ते त्यांनी तिकडे बाहेर पाठवलं. आणि त्याच्यानंतर आपण जे रिकॉल केलं, जवळजवळ 1500 आपण रिकॉल केलेलं आहे. आणि रिकॉल करून ते सगळं आपण डिस्पोज ऑफ केलेलं आहे. आणि जे काही आपलं ते 330 होते ते सगळं बाजारामध्ये विक्रीला गेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आपण कारवाई, आपण मालकाचा काही संबंध येत नाही. कारण की जिथे जे जनरल मॅनेजर होते त्यांनी कारवाई केलं, ताबडतोब ऍक्शन घ्यायला सांगितलं, त्यांनी ऍक्शन त्या लोकांनी घेतलं नसल्यामुळे ते ताबडतोब त्यांना आपण कारवाई केलं. आणि हे जे लायसन्स आहे ते आपण आपलं केंद्र सरकारचं असल्यामुळे केंद्र सरकारने त्याला सस्पेंड केलेलं आहे. माननीय मंत्री महोदय जे उत्तर देत आहेत त्याच्यामध्ये स्पेसिफिकली एक प्रश्न बातमीदारांचा असा होता की हल्ली सर्रास फूड हे जे आहे ते ॲपवरती मागवलं जातं, आणि ॲपवरती मागवल्यानंतर अशा पद्धतीने जे फूड घरामध्ये येतं त्याच्यावरती सरकारी कोणतीही नियंत्रण ठेवणारी यंत्रणा नाही. हे अत्यंत भयावह आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये अशा गोष्टी घडू नये म्हणून जी भरती करणं आवश्यक आहे, ज्या गोष्टी सरकारकडनं, राज्य सरकारकडनं करणं आवश्यक आहे, त्याबद्दल सरकार किती दिवसात निर्णय घेणार आहे आणि भविष्यात अशा घटना घडू नये म्हणून कोणते निर्बंध लावणार आहे याची माहिती या सभागृहाला माननीय मंत्री महोदयांनी द्यावी. जे अधिकाऱ्यांचं जे आपल्याला नेमणूक करायचं, जवळजवळ आपण MPSCचे 192 जागांचा आपण परीक्षा पूर्ण झाला आणि त्या दृष्टिकोनातून इंटरव्ह्यू वगैरे सगळं आपण घेतलेलं आहे. आणि जवळजवळ 81 ड्रग इन्स्पेक्टरचा मागणी आपण UPSCकडे केलेलं आहे की ताबडतोब आपण नेमणूक करा, म्हणजे आदेश द्या. त्या दृष्टिकोनातून ते लवकरात लवकर मला वाटतं 1-2 महिन्यामध्ये ते होऊ शकेल आणि ते होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे जे ऑनलाईन जे आपण लोक मागवतात त्याच्यामध्ये काय आपल्याला दुरुस्ती करता येईल या दृष्टिकोनातून जरूर आम्ही त्याच्याकडे लक्ष देऊ. आणि त्याचा कसं काय आपला इम्प्रूव्हमेंट करता येईल त्या दृष्टिकोनातून जरूर आपल्या जे सूचना असतील ते आम्ही विचार करू. जोरगेवारजी बोला. येतो जोरगेवारजी बोला. नाही बोलायचं. ही अतिशय गंभीर अशी घटना झालेली आहे. एकंदर आईस्क्रीमच्या बाबतीमधली झालेली घटना ही उघडकीस आलेली आहे. परंतु अनेक हजारो प्रकारचे वस्तू, खाद्यपदार्थ हे विकल्या जातात आहे. आणि त्यामध्ये सुद्धा असं वारंवार दिसलं, एक ते जागरूक नागरिक होते, डॉक्टर होते म्हणून ती सगळी गोष्ट पुढे आली आहे. परंतु माननीय मंत्री महोदयांनी जे सांगितलं की हे सगळं गोल गोल सांगितलं. खरं तर त्याच दिवशी तात्काळ ती फॅक्टरी बंद झाली पाहिजे, बंद कर, त्याचं प्रोडक्शन बंद करण्याची ऑर्डर करायला पाहिजे होते, परंतु ते अजूनपर्यंत झालेलं नाही. आणि लायसन्स सस्पेंड केलं म्हणून ऑलरेडी सांगितलं पुढे. अच्छा, हा, तर बाकीचाही जो स्टाफचा जो विषय आहे तो सुद्धा या ठिकाणी घ्यावा ही विनंती आहे. ठीक आहे, बोला.
सन्माननीय मंत्री महोदयांनी आईस्क्रीमच्या विषयामध्ये असं सांगितलं की 300 बॉक्स हे अजून खालती डिस्ट्रीब्यूट झालेले आहेत. माझा मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की सदर 300 बॉक्स हे कुठल्या दुकानांमध्ये कुठल्या ठिकाणी वितरित केले गेले हे निश्चित कंपनीला माहिती असेल. हे तत्काल मंत्री महोदय आदेश देऊन नष्ट करतील का? आणि दुसराच थोडासा स्कोपच्या बाहेरचा विषय पण अतिशय गंभीर आणि महत्वाचा मुद्दा आहे अध्यक्ष महोदय. नाशिक मधल्या एका सह्याद्री हॉस्पिटलमध्ये एका लहान मुलाला सलाईन मधून अळी दिसली, अळी सापडली. त्याला सलाईन जे लावण्यात आलं होतं त्याच्यामध्ये अळी सापडली. तर राज्याच्या औषध व म्हणजे अन्न व औषध प्रशासन खात्याने त्या विषयाच्या बाबतीमध्ये काय कारवाई केली? त्या सलाईनची कंपनी आहे त्याच्यावरती आपण ऍक्शन घेतली आहे का? आणि त्या बॅच मध्ये निर्माण झालेले सर्व सलाईन जे आहे हे नष्ट करण्यात आलेले आहे का? आणि सदर हॉस्पिटलने एवढं होत असताना देखील मुजोरी दाखवत त्या मुलाकडनं पूर्ण बिल वसूल केलेलं आहे. तर ते बिल त्याला परत केलं जाईल का? आणि त्या हॉस्पिटलवरती कुठली कारवाई केली जाईल? हे जवळजवळ 300 जे बॉक्सेस होते ते 300 बॉक्सेस सगळं आपला वितरित करण्यात आलं. म्हणजे ते रिटेलर पासून तर ग्राहकापर्यंत सगळं पोहोचलेलं आहे आणि ते सगळं संपलेलं आहे. बाकीचं जे रिकॉल केलेलं आहे सगळं आपण डिस्ट्रॉय केलेलं आहे. आपण जे सांगून राहिले की हॉस्पिटलमध्ये जे अळी सापडली आपल्या सॅलाईनमध्ये ते हॉस्पिटलचं नाव आपण सांगितलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून मी ताबडतोब त्याच्या आमच्या अधिकाऱ्यांना सांगून ते ताबडतोब इन्क्वायरी करायला लावून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता. ठीक आहे. 293 293 अन्वय प्रस्ताव माननीय नाना भाऊ प्रस्ताव 3 पुढे पुढे तालिकेवर कोण आहे? अध्यक्ष महाराज, सत्ता पक्षाच्या वतीनं 293 अन्वये मी प्रस्ताव मांडतोय. अध्यक्ष महाराज, राज्यातील शेतकऱ्यांबद्दल शासन उदासीन असून शासनाची ध्येय धोरणे त्यांना उद्ध्वस्त करण्याचे काम करीत असणे, सततची नापिकी, दुष्काळ, टंचाई, अवकाळी कर्जबाजारीपणा, कृषी विभागाच्या अपुऱ्या सोयी सुविधा अशा संकटामुळे शेतकरी मिटकुटीस येणे, परिणामी शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढणे. मात्र या गंभीर प्रश्नाकडे शासनाचे सोयीस्कर दुर्लक्ष होणे, शेतमालाला हमीभाव न मिळणे, बियाणे, खते यांच्या दरात झालेली प्रचंड वाढ, त्यामुळे शेतकऱ्याची होत असलेली आर्थिक कुचंबना, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याची घोषणा हवेत फिरणे, दुष्काळी परिस्थितीमुळे राज्यातील परिस्थिती गंभीर होणे, गत वर्षीची मदत अत्यंत तुटपुंजी असून अद्यापही बऱ्याच संख्येने शेतकरी मदतीपासून वंचित राहणे, पीक विमा कंपन्यांच्या मुजोरीमुळे पीक विमा योजनेचा बोजवारा उडाला असून याकडे शासनाचे सोयीस्कर होत असलेले दुर्लक्ष, राज्यात एकीकडे भीषण पाणी टंचाई तर दुसरीकडे टँकर माफियाचा लुटालूट याने सामान्य नागरिक हवालदिल झालेला असणे, पाण्यासाठी शेतकरी टाळं फोडत असताना शासन त्याबद्दल संवेदनशील नसणे, दुष्काळ व पाण्याची भीषण टंचाई निवारण्याबद्दल करण्यात आलेल्या अपुऱ्या उपाययोजना, हर घर नल का जल योजनेद्वारे कोट्यावधी रुपये खर्चूनही महिलांच्या डोक्यावर हंडा कायम असल्याने शासनाची फसवी ठरलेली गॅरंटी, चारा छावणा उभारण्यात शासनाकडून होत असलेली दीर्घाई, परिणामी पशुधनाचे हाल होऊन शेतकरी अडचणीत आलेला असणे, दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर शेतकरी होरपळत असताना शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीबाबत शासनाने असलेली अनास्था, माहे जानेवारी ते मे 2024 या कालावधीत अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीची भरपाई अद्याप न मिळणे, कांद्यावर निर्यात बंदी असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी शासनाच्या चुकीच्या निर्यात धोरणामुळे अडचणीत आलेला असणे, शेतकऱ्यांना योग्य ते लाभ मिळण्यासाठी कांदा, सोयाबीन, कपाशी, तूर, हरभरा, भुईमूग, धान, उडीद, मूग, हळद, मिरची इत्यादी पिकांना योग्य तो दर मिळवून देण्यास शासनाला आलेले अपयश,
परिणामी शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात होत असलेले आर्थिक नुकसान, धान संत्रा उत्पादक शेतकऱ्यावरील अन्याय कायम असणे, कोकणातील शेतकऱ्यांकडे सरकारचे झालेले अक्षम्य दुर्लक्ष, दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरकारने घोषित केलेले अनुदान न मिळणे, यामुळे लाखाच्या पोशिंदाला शासनाच्या नाकर्तेपणामुळे हात पसरण्याची वेळ आलेली असणे, तसेच दुधाला कमी भाव देणे, तसेच गेल्या 2 वर्षात शासनाच्या विविध विभागामध्ये उघडकीस आलेल्या भ्रष्टाचाराची व गैरव्यवहाराची शासनाकडून गांभीर्याने दखल घेतली न जाणे, स्मार्ट प्रीपेड मीटर योजना ही काही विशिष्ट उद्योग समूहाला फायदा पोहोचवणारी असल्याने या योजनेबाबत जनतेत पसरलेला असंतोष, चंद्रपूरच्या महाऔष्णिक वीज निर्मिती केंद्रात निविदा प्रक्रिया व साहित्य खरेदीत करण्यात आलेला भ्रष्टाचार, आदिवासी विकास व शालेय शिक्षण विभागात गणवेश इतर खरेदीमध्ये झालेल्या कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार, सार्वजनिक आरोग्य विभागात टक्केवारी वसुली, बदल्या पदोन्नती झालेला गैरव्यवहार, ज्येष्ठता डावलून पदस्थापना, औषध तसेच रुग्णवाहिका खरेदीमध्ये झालेला हजारो कोटीचा घोटाळा, कामगार विभागात व बांधकाम कामगार मंडळामध्ये विविध योजनांमध्ये झालेला घोटाळा, राज्य उत्पादन शुल्क विभागात सुरू असलेला भ्रष्टाचार, तसेच आकृतीबंध पुनर्रचनेत झालेला गैरव्यवहार, अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये सुरू असलेला भ्रष्टाचार, शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनाशी निगडीत असलेला महसूल विभागात बोकाळलेला भ्रष्टाचार, फसलेले वाळू धरण व वाळू माफियाचा होदस, त्यामुळे सर्वसामान्याचे होत असलेले परवड, सातारा जिल्ह्यातील झाडानी तालुका महाबळेश्वर गावात उच्च पदस्थ शासकीय अधिकाऱ्यासह 13 जणांनी 640 एकर जमिनीची खरेदी केलेला गैरव्यवहार, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभागाकडे वाढत असलेल्या भ्रष्टाचारास शासनाचा पाठिंबा असणे, सेंद्रिय शेतीसाठीची निधी अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभारामुळे अखर्चित राहणे, या सर्व प्रश्नाबाबत शासनाचे झालेले अक्षम्य दुर्लक्ष और याबाबत शासनाने तातडीने कारवाई करायची, या शासनाची भूमिका. अध्यक्ष महाराज, हा सत्ता पक्षाकडून राज्याच्या शेतकऱ्यांवर होणारा अन्याय, मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये वाढलेली बेरोजगारी, आरोग्य व्यवस्थेचे 3-13 आणि गोरगरिबावर होणारा अन्याय आणि वाढलेली महागाई, अशा या सगळ्या परिस्थितीवर शासनाला बोलतं करणं आणि राज्याच्या सगळ्या स्तराच्या लोकांना न्याय देणं, ही भूमिका ठेवून सत्ता पक्षांनी हा ठराव आज आम्ही मांडलेला. अध्यक्ष महाराज, मुख्यमंत्री नेहमी सांगतात, त्यांचं एक भाषण माझं तेव्हाचे ते मुख्यमंत्री झाले, त्यांचं एक भाषण मला एकदम पाठ झालेलं आहे. ते कुठेही बाहेर बोलतील तेव्हा या सभागृहात बोलतील, ते सांगतील की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. मला असं विचारायचं आहे माननीय मुख्यमंत्र्यांना, ते योगायोगानं सभागृहात आहेत, मला माहित आहे तुम्ही दुग्ध विकासाबद्दल त्यांची चर्चा करत असेल, दुधाचे भाव काय कमी झालेत ते चर्चा करत असाल, पैशाची गोष्ट तुमच्याकडे महत्वाचीच आहे, त्यामुळे दुधाला. पण मी तुम्हाला माझा साधा आणि सरळ प्रश्न आहे की तुम्ही आतापर्यंत तुमची सगळी भाषणं सभागृहातली तपासा आणि तुम्ही मीडियालाही बाहेर बोलताना सांगता की आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत. नेमकं पाठीशीचा अर्थ काय अजूनपर्यंत आम्हाला कळला नाही. घोषणा तुमच्या भरपूर असतात, तुम्ही घोषणेला तर असं आहे की महापूरच, यावेळी मुद्दामच पाऊस पडत नाही. आपण जून महिना आता ओलांडलाय आपला, अजूनही महाराष्ट्रामध्ये जवळपास 15 जिल्ह्यामध्ये पाऊस नाही, अजूनही टँकर आपले चाललेले आहेत, अजूनही शेतकरी पावसाची वाट पाहत असताना त्याला दुबार पेरणीची पाळी आलेली अशी परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची आत्महत्या, तुम्ही पाठीशी असाल, सरकार म्हणून तुम्ही बोलता, एकनाथ शिंदे म्हणून नाही, राज्याचे मुख्यमंत्री म्हणून बोलता. सरकारला या राज्याच्या शेतकऱ्यांचा सरकारवर का विश्वास नाही? या तुम्ही केलेल्या घोषणांचा पैसा खाली जात नाही, तुम्ही पैसा पाठवला असेल तो शेतकऱ्यांना मिळत नसेल, अशा अनेक प्रश्न त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला निर्माण होते. आपण माहित असेल की आपण या औरंगाबादला या दुष्काळाची परिस्थिती पाहायला गेलात,
त्यावेळेस तुमचे मंत्री तुमच्या बरोबर नव्हते, ते सगळे विदेशात गेले होते. आमचा सवाल आहे की तुम्हाला उत्तरात आम्हाला सांगावं लागणार आहे की हे मंत्री कोणाच्या परवानगीनं हे विदेशात गेलेत. कारण की मंत्र्यांना विदेशात जायचं असेल तर त्याचं एक प्रोसिजर आहे. तुम्हाला केंद्र सरकारची परवानगी घेऊन पीएमओ कडून ती परवानगी घ्यावी लागेल. असं सरळ उठसूट आम्ही आमच्या पैशाने गेलो असं म्हणता येणार नाही तुम्हाला. मग पैसे कुठून आणले तो सगळा विषय येणार. पण मंत्र्यांना जे काही गोपनीयतेची शपथ आपण घेतो त्याच्यामध्ये काही जे आपल्या आचारसंहिता त्याच्यामध्ये असतात त्या आचारसंहितेच्या आधारावर आपल्याला ह्या गोष्टीचा खुलासा करावा लागेल. कारण की त्या कठीण परिस्थितीमध्ये तुम्ही विदेशात गेलात नाही, तुम्ही संभाजीनगरला गेलात, पण संभाजीनगरला तुम्ही गेल्यानंतर तिथं तुमच्याबरोबर कुणीही मंत्री नव्हतंय आणि सगळे मंत्री विदेशात गेले होते. आणि म्हणून राज्याच्या जनतेला हे जाणून घेण्याचा अधिकार आहे की हे मंत्री कोणाच्या परवानगीनं विदेशात गेले. यांनी बाय प्रोसिजर ही परवानगी घेतली होती का? की राज्यामध्ये जनता पाण्यासाठी तडफडत आहे, पिण्याचं पाणी नाही, महिनो म्हणजे 5-5 किलोमीटर महिला आणि पुरुष पाणी आणायचं आणि उष्माघाताने महाराष्ट्रामध्ये किती बळी झालेत त्याचा हिशोब तुम्हाला द्यावा लागणार आहे. आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री महोदय की तुमच्या घोषणा नाही, वास्तविकता महाराष्ट्राच्या जनतेला. कारण की आता मगाशी मी माननीय अध्यक्षाला प्रश्न विचारला की अध्यक्ष महोदयांना सांगितलं की आता महाराष्ट्राचं बजेट जे आज येणार आहे ते जवळपास सगळ्या पेपरला बातम्या येऊन गेल्या, टीव्हीला दाखवलं जातं की नेमकं सरकार काय काय आज घोषणा करणार आहे. तर त्याच्यामुळे नुसत्या घोषणा ठरू नयेत. पुढच्या काळात सरकार म्हणून राज्याच्या जनतेला विश्वास ठरावा. या लोकशाही व्यवस्थेच्या माध्यमातून जे सरकार आलेलं आहे या सरकारच्या बद्दलचा विश्वास निर्माण व्हावा आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आत्महत्या ज्या चाललेल्या आहेत मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात त्या थांबाव्यात. या उद्देशासाठी हा आम्ही सत्ता पक्षांनी या ठिकाणी ठराव आणलेला आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदय, माझं आपल्याला अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की आता दरवर्षी आपण या विधानसभेत गेले 25-30 वर्ष या सभागृहामध्ये काम करत असताना अनेकदा एक प्रश्न आले की जेव्हा जेव्हा हंगाम सुरू होतो त्या हंगामामध्ये बोगस बियाणाचा सुळसुळाट मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय. आणि त्या बोगस बियाणामध्ये शेतकऱ्यांना सर्रास फसवलं जातं. शेतकऱ्यांची तर परिस्थिती अशी होते की त्या मुक्या जनावरांसारखी परिस्थिती आहे. कोण कापतेय, काय करताय, कोण लुटतंय त्याचा वाली कोणी नाही. ना कृषी विभागामध्ये तुमच्याजवळ कर्मचारी आहेत खाली, त्यांना तिथं सांभाळून घेण्यासाठी कोणी तिथं व्यवस्था नाही. बाहेरचा व्यापारी येऊन मग आंध्र प्रदेश आणि गुजरात मधून मोठ्या प्रमाणात बोगस बियाणाचा सुळसुळाट आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याच्या माध्यमातून कापसासारखं बियाणं, सोयाबीन सारखं बियाणं याच्यामध्ये शेतकऱ्याला लुटलं जाते, औषधामध्ये लुटलं जाते आणि त्याला पॅकेज दिलं जाते. आणि त्या पॅकेजच्या माध्यमातून त्याला बियाणं जर द्यायचं झालं तर त्याच्यामध्ये त्यांना हे एवढं सामान त्यांना घ्यावं लागेल असं कंपल्सरी केलं जाते आणि त्या शेतकऱ्याला सर्रास लुटलं जातं. तुमच्याही भागातले लोकप्रतिनिधी त्यांच्याही भागामध्ये ह्याच घटना होतात. पण सरकार याला गांभीर्याने का घेत नाही? शेतकऱ्यांची काय लुटालूट चाललेली आहे ही सगळी परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की तुम्ही आम्हाला सांगा, या माध्यमातून राज्याच्या शेतकऱ्याला सांगा की आम्ही शेतकऱ्यांची यावेळेस बियाणाच्या मध्ये, खतामध्ये आणि बोगस औषधीमध्ये आम्ही फसवणूक होणार देणार नाही. आम्ही आमच्या उपाययोजना आम्ही काय आखलेल्या आहेत. कारण की मगाशी माननीय विखे पाटील साहेब सांगत होते आणि गृहमंत्री मगाशी सांगत होते की ज्या काही घटना होतात त्याच्यातून आम्ही शिकतो आणि त्या पद्धतीच्या व्यवस्था आम्ही निर्माण करतो. मग माझा सवाल असा आहे की शेतकऱ्यांना बियाणाच्या मध्ये सातत्याने जे फसवलं जाते आहे तर त्या याच्यामध्ये आपण काय शिकलेलो आणि त्याच्या माध्यमातून त्यांना आपण न्याय काय देऊ शकतो या सगळ्या परिस्थितीचा खुलासा आपल्याला करावा लागणार आहे. महाराष्ट्रामध्ये आपण गेल्या वर्षी किती शेतकऱ्याला फसवलं गेलं होतं, आता हंगाम सुरू झाला आता पण फसवलं गेलं. दुबार पेरणी होते. तुमच्याजवळ सर्वे आहे का? तर नाहीये. शेतकऱ्यांचा वाली कोणीच राहिलेला नाही. ही जी काही परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्या परिस्थितीला आपलं सरकार मुद्दामून समजून घेत नसेल
आणि मग या सगळ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतात आहेत. त्या वाढण्याचं कारणच त्याला जबाबदारच तुमचं सरकार आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी म्हटलं तर हा आरोप नाही, वस्तुस्थिती राहू शकेल. मी दुधाचा मगाशी उल्लेख केला. महाराष्ट्रामध्ये अमूलसाठी, कारण की आपलं सरकारच गुजरात धार्जनी आहे, आणि आपण जेव्हा मुख्यमंत्री झालात त्यावेळेस संभाजीनगरमध्ये जाऊन सांगितलं की आमच्या हक्कात ते आहेत, आणि तेव्हापासून आज महाराष्ट्रामध्ये 27 रुपये लिटर आपण दुधाचा भाव देतो आहे. दुग्धमंत्री साहेब, आपण 27 रुपये लिटर दुधाला भाव देतात. बाकीच्या राज्यामध्ये दुधाचे भाव आजचे काय हे आपण तपासलं तर तिथं जवळपास 40 ते 45 रुपये भाव पर लिटरवर आहे, आणि महाराष्ट्रामध्ये 27 रुपये दुधाला भाव आपण देतात. आणि अमूलचं सगळं कंट्रोल आमच्या व्यवस्थेवर असेल आणि राज्याच्या शेतकऱ्यांचं दूध उत्पादक शेतकऱ्यांची लूट आपल्या माध्यमातून होत असेल तर याची जबाबदारी पण आपल्यालाच घ्यावी लागणार आहे. आपण दूध व्यवसाय हा जोड व्यवसाय म्हणून, शेतीला पूरक व्यवसाय म्हणून या राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी केली. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात यंत्रणा आपण लावल्यात. शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना, दूध उत्पादक बिलकुल जा, चांगले निर्णय घ्या कॅबिनेटमध्ये, फक्त घोषणा करू नका. आणि पैसे कुठून आणणार तेही सांगावं लागेल. पैसे नाही आहे तुमच्याजवळ, कर्जात आहे सगळे, कर्जात आहे सगळं राज्य तुमचं. तर माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे की ही जी काही परिस्थिती आज आहे दुधाच्या ह्याच्यामध्ये, तुमचं शेतकऱ्यांनी, या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी का वाईट केलं? तुम्हाला निवडून दिलं म्हणून वाईट केलं? तुम्हाला सरकारमध्ये बसवलं म्हणून शेतकऱ्यांनी वाईट केलं? महाराष्ट्राच्या दूध उत्पादकाला आज देशातल्या सगळ्या राज्यापेक्षा कमी रेटमध्ये दूध त्यांचं घेता येतात आणि शेतकऱ्याला तुम्ही फसवत आहात. त्याच्या सगळा जो दूध उत्पादक शेतकऱ्यांना ज्या आपल्या दुधाच्या जनावरांसाठी जे खाद्य घ्यावं लागतं ते बाजारात मोठ्या प्रमाणात महागडं झालेलं. जीएसटी सारखा कायदा केंद्रातल्या सरकारने 2017 मध्ये आणून या सगळ्या गोष्टीच्या किमती त्यांनी वाढवल्या, आणि त्या किमती वाढवून आज शेतकऱ्यांना जे काही आपण त्या व्यवसायाच्या माध्यमातून जे काही पैसे मिळायला पाहिजेत त्या माध्यमातून त्या शेतकऱ्याला पैसे मिळत नाही. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात, देशातल्या सगळ्यात अगर कुठल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात तर ते महाराष्ट्रात होतात. ही परिस्थिती या ठिकाणी, आणि सगळी जबाबदारी शासनाच्या नाकर्तेपणामुळे होत आहे हे या ठिकाणी निदर्शनास येते आहे. आणि म्हणून आपण बोगस बियाणं असेल, दूध उत्पादकांना न्याय असेल, आपण MSPचा कायदा आपलं केंद्र सरकार करायला तयार नाही. शेतकरी ज्यावेळेस ज्या 3 काळे कायदे केंद्र सरकारने आणलेत त्या 3 काळ्या कायद्याच्या वेळेस कोरोनाच्या व्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी दिल्लीच्या सीमेवर आंदोलन सुरू केलं. कोट्यावधी शेतकरी तिथं देशभरातून जमा झाली, पण केंद्रातल्या शेतकरी विरोधी सरकारने ते 3 काळे कायदे आम्ही रद्द करणार नाही असा हेका घेतला. अखेर शेतकऱ्यांच्या दबावामुळे केंद्र सरकारला 3 काळ्या कायदा वापस घ्यावा लागलेत. पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी एक अट टाकली होती की MSPचा कायदा तुम्ही आणला पाहिजे, आम्ही पिकवलेलं धान्य त्याला योग्य भाव मिळाला पाहिजे आणि तो कायदा आपण केला पाहिजे. केंद्रातल्या सरकारने सांगितलं की आम्ही MSPचा कायदा आणू, पण सरकार निवडणुकीच्या पहिलेपर्यंत MSPचा कायदा सरकारने आणला नाही केंद्र सरकारने. आणि मग कधी संपवणार शेतकऱ्यांनी पुन्हा आंदोलन लोकसभेच्या निवडणुकीच्या पहिले केंद्र सरकारच्या विरोधात सुरू केलं. तर केंद्रातल्या सरकारने शेतकऱ्यांच्या आंदोलनावर गोळीबार केला, अश्रुधुराच्या कांड्या सोडल्यात आणि अक्षरशः त्यांना त्या ठिकाणी मारलं. इंग्रज ज्या पद्धतीने वागत होते ते आज लोकशाहीनं आलेलं केंद्रातलं सरकार वागते आहे अध्यक्ष महोदय, असं चित्र आता निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की MSPचा कायदा केंद्र सरकारने आणावा, राज्य सरकारने त्या पद्धतीची शिफारस करावी आणि शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव मिळाला पाहिजे या पद्धतीची व्यवस्था निर्माण करावी.
कारण की आता जो आपण पाहिलं हे नवीन सरकार आलं आता केंद्रातलं, त्यांनी जे काही MSP समर्थन मूल्य जाहीर केले ते अध्यक्ष महाराज नाम मात्र आहेत. एकीकडे उत्पादनाचा खर्च वाढला गेला आणि एकीकडे आपण पाहतोय की उत्पादनाचा खर्च वाढून शेतकऱ्यांनी समजा 1000 रुपये खर्च केले तर त्याला आता 100-200 रुपये मिळतील की नाही मिळत ही शाश्वती नाही. आणि म्हणून आता आपण नवीन शेतकऱ्यांचं प्रमाण जेव्हा पाहतोय की जे शिकलेले मुलं मुली ते शेतीमध्ये जायला तयार नाही आणि शेतीमध्ये जायला तयार नाही म्हणून काल जे आपल्या राज्याचं आर्थिक पाहणी अहवाल आला अध्यक्ष महाराज, आपण वाचला असेल अध्यक्ष महाराज, तर सगळ्यात मोठं घट अगर या राज्यामध्ये आली तर ते शेती उद्योगामध्ये घट आलेली अध्यक्ष महाराज. आपलं राज्य हे कृषीप्रधान राज्य आहे आणि ज्या राज्यातलं कृषीप्रधान राज्य असेल त्या राज्यामध्ये शेती उद्योगामध्ये घट येणं हे राज्यासाठी भूषणावं नाही अध्यक्ष महाराज. याच्यामुळे आपण पाहिलं की जी नवीन पिढी आहे त्या शेतीमध्ये जायला तयार नाही. अध्यक्ष महाराज आपण मुंबईत राहतात, तुम्हाला थोडंसं मला वाटतं की तिकडचं कळणार नाही थोडंसं, पण मी मुद्दामून आपल्याला सांगतो तुमच्या माध्यमातून सभागृहाला. अध्यक्ष महाराज आखरी शेतकऱ्यांच्या अवस्था या सरकारच्या बेजबाबदारपणामुळे, या सरकारच्या भ्रष्टाचारामुळे इतक्या हालत खराब झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये किड्या माकोड्यासारखे आपले शेतकरी आत्महत्या करतात. अशा पद्धतीची परिस्थिती आहे अध्यक्ष महाराज. शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र अध्यक्ष महाराज, या महाराष्ट्रामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या धेटाला हात लागेल तर त्याला हातकलम केलं जाईल, पण हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत येते आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार मान्य करायला तयार नाही. अध्यक्ष महाराज मी मराठवाड्याच्या दौऱ्यात गेलो होतो. आम्ही काँग्रेसच्या वतीनं या दुष्काळाची आम्ही समिती तयार केली. आमच्या सगळ्या प्रमुख नेत्यांना आम्ही त्याची जबाबदारी दिली. मी स्वतः मराठवाड्यात गेलो अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज भयावह परिस्थिती आहे, भयावह, इतकी भयानक परिस्थिती आहे अध्यक्ष महाराज की शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू थांबतच नाही. पण अक्षरशः त्याचं दुःख पाहून अध्यक्ष महाराज आमच्याही डोळ्यात अश्रू त्या ठिकाणी आलं अध्यक्ष. तिकडे आता मराठवाड्यामध्ये जालना, बीड, उस्मानाबाद, संभाजीनगर या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात फळबागा घेतल्या जातात. मोसंबीचं पीक प्रामुख्याने त्या ठिकाणी घेतलं जाते, डाळिंबाचं पीक घेतलं जाते, कोशाची शेती केली जाते अध्यक्ष महाराज, तुतीची शेती म्हणतो त्याला, सीताफळाची शेती केली जाते. आता ह्या मोसंबीची शेती तयार करत असताना अध्यक्ष महाराज त्या लहानशा झाडाला उभं करण्यासाठी 4 वर्ष लागतात. बँकेचं लाखो रुपयाचं कर्ज ते शेतकरी घेतात. अध्यक्ष महाराज आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्ये प्रोसिडिंगला आता बघा अध्यक्ष महाराज या सरकारला आम्ही सांगितलं होतं हे दळभद्री सरकार अध्यक्ष महाराज ऐकू जात नाही अध्यक्ष सरकार या सरकारला अध्यक्ष महाराज त्यांना सांगितलं होतं अध्यक्ष महाराज की या वर्षाला पाऊस कमी पडलेला आहे आणि पाण्याचं नियोजन आपण करा. पण हे सरकार भ्रष्टाचारामध्ये इतकं लोटपोत आहे की या सरकारला घेणे देणं नाही अध्यक्ष महाराज. मी अध्यक्ष महाराज त्या भागात जेव्हा गेलो त्यावेळेस पाहिलं अध्यक्ष महाराज की ज्या लहान मुलासारखं त्या बागेला उभं केलं आणि ती बाग पावसाअभावी त्या ठिकाणी सगळ्याच्या सगळ्या बागा जळल्यात अध्यक्ष महाराज. आत्महत्या त्या ठिकाणी वाढल्यात. शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू थांबायला नाही. जसं घरचा करता पोरगा एखादा जेव्हा जातो त्या परिस्थितीनं अध्यक्ष मंत्री महोदय तर मोबाईलवर बोलतात या सभागृहामध्ये. आता काय चाललंय इथं? एकच मंत्री बसलेला इथं अध्यक्ष महाराज तेही मोबाईलवर बोलतात. काय करावं? थांबून जाऊ मी? सांगा त्यांना. मंत्री महोदय उभं करा. बंद केला म्हणतो. कबूल केलं अध्यक्ष महाराज. कशाला सभागृहात मला अध्यक्ष महाराज मला सांगा सभागृहात मोबाईलवर बोलता येते का? आहे का परवानगी तुमची? ते म्हणतात आता बंद केला मी. त्यांनी चूक कबूल केली त्यांनी. ते द्या ना त्यांना काहीतरी पनिशमेंट द्या. काय हे असं नाही अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महोदय जरा समजून घ्या. नाही काय समजायचं? मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतो आणि मंत्री मोबाईलवर बोलताय. आता मी राहिलोच ना अध्यक्ष महाराज त्या चेअरला ते सांगितलं त्याप्रमाणे यांचं काम झालं असतं अध्यक्ष महाराज. तुमच्याकडून अपेक्षा आहे. वेळ संपते. कुठं माझी वेळ नाही संपली. मी तर सुरुवात झालेलं. बजेट आहे ना 2 वाजता म्हणून होऊ द्या ना. बजेट चालणार. बजेटमध्ये काय होणार घोषणाचा पाऊस तो आम्हाला माहिती आहे.
आम्ही मगाशीच अध्यक्ष महोदयाला सांगितलं, पण मंत्री महोदय मोबाईलवर बोलतात आहे, मी शेतकऱ्यांच्या व्यथा मांडतोय आणि ते मोबाईलवर बोलतात आहे. पटोले साहेब तुम्ही विषयावरती या ना. मी येतो पण ते विषयावर नाही येत ना, ते मोबाईलवर आहेत. ते तुमच्या जवळचे मित्र आहेत, नंतर सांगा त्यांना. अध्यक्ष महाराज जवळचे मित्र आहेत, नंतर सांगा. इथं मित्र नसतो अध्यक्ष महाराज, आम्ही सगळेजण त्यांचे नोकर आहोत, जनतेचे राजा बसलेले आहेत. आम्ही इथं प्रजा, आम्ही त्यांचं इथं काय म्हणू त्याला, त्यांचे सर्वंट बसलेलो आम्ही इथं. आम्ही त्यांच्यासाठी काम करतोय, त्यांचं दुःख मांडतोय. सरकार मायबापना ऐकलं पाहिजे, ते मोबाईलवर बोलताय अध्यक्ष महाराज, ते बरोबर नाही. माफी मागायला लावा अध्यक्ष महाराज त्यांना, त्याजवळ मी पुढे जाणार नाही. मोबाईलवर बोलत होते, माफी मागायला लावा अध्यक्ष महाराज, मी पुढेच जाणार आहे अध्यक्ष महाराज. मंत्री महोदय जरा उभे राहून 2 मिनिटं माफी मागा. चला विषय संपला. इमर्जन्सी कोणाचा फोन आला तर सांगून टाका. तिकडे पाऊस पडत आहे, मतदारसंघातून आला असं होता सांगा ना. आणि शेतकऱ्याशी संबंधित होता. नाना तुम्ही विदर्भातले आहे, मी विदर्भातला आहे. पटोले साहेब जरा समजून घ्या ना तुम्ही. बघा ते काय म्हणालेत बघा, तुम्ही त्यांचं ऐकून घ्या, किती चांगलं उत्तर देतात साहेब. अध्यक्ष महाराज ऐकून घ्या ना त्यांचं, मी बोलतो ना ते त्यांचं. साहेब थांबा, तुम्हाला शिकायला देतोय. पटोले साहेब जरा समजून घ्या तुम्ही. उद्या तुम्ही मंत्री झालात ना तर फोरम नाही त्याच्या अध्यक्षांनी नेले. हा नाही माफी मागितली पाहिजे अध्यक्ष. अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये गंभीर विषयावर चर्चा चालू आहे आणि सभागृह चालू असताना सिनियर सदस्य सभागृहाचे अध्यक्ष नानासाहेब होते आणि असं असताना सभागृहाचा एवढा मौल्यवान वेळ अशा पद्धतीने वाया घालवणं बरोबर नाही अध्यक्ष महोदय. सभागृहाच्या एवढं मोठं सभागृह चालत असताना राज्याचा प्रचंड मोठा पैसा खर्च होतो. माझी विनंती आहे की आता त्यांनी स्वीकारलेला आहे, आला झाली चर्चा, आता आपण चर्चा चालू करावी, माझी विनंती आहे. पटोले साहेब जरा समजून घ्या. तुम्ही समजून घ्या ना, तुम्ही अध्यक्ष होते हो, तुम्ही समजून घ्या ना. मी तुम्हाला सांगितलं ते गोरेंनी माझं मगाशी बसूनच उत्तर दिलं. अध्यक्ष साहेब तुम्ही तिकडे राहिला असतं तर मंत्र्यांचं काय केलं असतं ते त्यांना माहित होतं. अध्यक्ष महाराज एकदम साधा आणि सरळ प्रश्न आहे. मंत्री महोदयांनी मान्य केलं की पाणी येत आहे तिकडे, शेतकरी अडचणीत आहे. आता पाण्याने शेतकरी अडचणीत येतो काय अध्यक्ष महाराज? आता पाण्याची गरज आहे. इमर्जन्सी फोन असेल, कुठला इमर्जन्सी मला सांगा, तुम्ही रूल द्या अध्यक्ष महाराज. मी तुमच्याकडून, तुम्ही मायबाप आहात आमचे, तुम्ही अध्यक्ष होते, सभागृहामध्ये चांगला अनुभव असं काही नाहीये. अध्यक्ष महाराज तुम्ही आम्हाला सांगून द्या, या सभागृहामध्ये सगळ्यांना मोबाईलवर बोलण्याचा अधिकार आहे, असं बोला अध्यक्ष महाराज. मग सगळेजण आपण मोबाईलवर बोलत राहू. अध्यक्ष महाराज अरे मला इकडे बघा, तुम्ही गोरे, मी तुमच्या मतदारसंघातून सांगणार बरं तुम्ही लोक कसं सपोर्ट करत होतात. हा तुम्ही तसं करू नका, तुम्ही अडचणीत येणार सगळं. तो राणा हुशार आहे, तो म्हणून बोलत नाही. हा तो हुशार आहे, पण तुम्ही अडचणीत येणार, मी तुमच्या मतदारातून सांगणार. अध्यक्ष महाराज मी गंभीर प्रश्नावर चर्चा करतोय. अध्यक्ष महाराज या प्रश्नाचं गांभीर्य काय आहे त्याचे एक एक लाईन वाचून सांगितलेली आहे मी. अध्यक्ष महाराज हा प्रश्न फार गंभीर आहे आणि मी सगळे मुद्द्यावर बोलत होतो. अध्यक्ष म्हणून वायफळ तर सांगत नव्हतो, पण मंत्री एकच मंत्री आहे. माफी मागा ना. एक मिनिट. सभागृहाची बैठक, तुमचं जे भाषण आहे ते ऑनलाईन वरती ठेवण्यात येते. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. सभागृहाची बैठक दुपारी 2 वाजता भरेल. नाना सोवा
हॅलो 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 चेक हॅलो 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 चेक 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 हॅलो हॅलो चेक
तुम्हाला लक्षात आलं? अध्यक्ष महोदय, मी अर्थसंकल्प तर सादर करणारच आहे, परंतु सन्माननीय भास्कररावांनी एक मुद्दा इथं उपस्थित केला आहे. मी देखील कालपासून पेपरला किंवा टीव्हीला काही बघतो. अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये देखील अशाच पद्धतीनं निगेटिव्ह त्याच्यामध्ये फेक नरेटिव्ह असं निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मी पण आज राज्याचा 10व्यांदा अर्थसंकल्प सादर करत आहे. त्याच्यावर अध्यक्ष महोदय, मलाही ह्या गोष्टीचा थोडा बहुत अनुभव आहे. जनतेचा पाठिंबा होता, सभागृहाचा पाठिंबा होता, म्हणूनच मी ते करू शकलो, हे मी कदापि विसरू शकत नाही. परंतु अध्यक्ष महोदय, अशा प्रकारची चर्चा करणं आणि ते आधीच करणं आणि काहीतरी लोकांच्या मध्ये फेक नेरेटिव्ह निर्माण करणं हे कुठेतरी अध्यक्ष महोदय थांबलं पाहिजे. याची नोंद आपण देखील त्या ठिकाणी घेतली पाहिजे, अशी मी सुरुवातीलाच आपल्याला विनंती करतो. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024-25 या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सभागृहाला सादर करतो आहे. उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कोठे, ऐसे संत जन ऐसे हरीचे दास, ऐसा नाम घोष सांगा कोठे, तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. बोला कुंडली वरते हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. अध्यक्ष महोदय, श्री संत तुकाराम महाराजांनी वर्णन केलेल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री विठ्ठलाच्या दर्शनाला अवघ्या महाराष्ट्रातून वैष्णवांच्या दिंड्या निघाल्या आहेत. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे आजच देहूतून प्रस्थान होते आहे. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी उद्या आळंदीवरून निघेल. साधारण 1000 वर्षाची परंपरा असलेल्या या वारीशी वारकरी भक्तिमार्गाशी महाराष्ट्राची नाळ जोडलेली आहे. याची जाणीव या सरकारला आहे. महाराष्ट्राची ओळख म्हणून जिची जगभर दखल घेतली जाते त्या पंढरपूरच्या वारीचा म्हणूनच आपण जागतिक वारसा नामांकनासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवतो आहेत. आपल्या परंपरेची पताका खांद्यावर घेऊन जाणाऱ्या लाखो वारकऱ्यांविषयी कृतज्ञता म्हणून सरकारने या वर्षापासून प्रतिदिंडी 20,000 रुपये निधी देण्याचा निर्णय घेतला आहे. निर्मल वारीसाठी 36,71,00,000 रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून देहू, आळंदी ते पंढरपूर या दोन्ही मुख्य पालखी मार्गावरील सर्व वारकऱ्यांची आरोग्य तपासणी केली जाणार आहे. आवश्यकतेनुसार मोफत औषधोपचार देखील केले जाणार आहेत. कीर्तनकार, वारकरी, भजनी मंडळ यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी तसेच पालखी मार्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. लोकसभेच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीला बहुमत प्राप्त झाले आहे. केंद्रात माननीय श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली सलग 3ऱ्यांदा सरकार स्थापन झाले आहे. माननीय पंतप्रधानांचे देखील मी त्यासाठी आपल्या सर्वांच्या तर्फे मनपूर्वक अभिनंदन करतो. महाराष्ट्राला सहकार्य करण्याबाबत केंद्र शासनाने नेहमीच सकारात्मक भूमिका घेतली आहे. केंद्र शासनाच्या 3ऱ्यांदा सरकार आल्यानंतर पहिल्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र राज्यातील 76,200 कोटी रुपये किमतीचा वाढवण बंदर प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे राज्याच्या आर्थिक विकासाला चालना मिळणार आहे. त्याद्वारे 10 लाखाहून अधिक रोजगार निर्माण होणार आहे. यापुढील 5 वर्षही केंद्र शासनाचे असेच भक्कम पाठबळ राज्याला लाभेल याची खात्री मी बाळगतो. दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी मी सभागृहाला राज्याचा 2024-25 या आर्थिक वर्षाचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला होता. पायाभूत सुविधांवरील खर्चात वाढ करून राज्याची अर्थव्यवस्था $1 ट्रिलियन करण्याचा निर्धार त्यात व्यक्त करण्यात आला होता. रेल्वे, रस्ते, मेट्रो मार्ग, विमानतळ, बंदरे व उद्योग अशा विविध क्षेत्रातील गुंतवणुकीबाबतही मी त्यावेळी सविस्तर उल्लेख केला होता. अर्थव्यवस्थेचे आकारमान वाढल्यानंतर सरासरी दरडोई उत्पन्नात वाढ होणार आहेच,
पण त्याचबरोबर राज्याच्या आर्थिक प्रगतीचे पुरेसे लाभ न होणाऱ्या घटकांच्या वैयक्तिक उत्पन्नात देखील लक्षणीय वाढ कशी होईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचे आहे. महिला, शेतकरी, युवा, मागासवर्ग आणि सर्व समाजातील गरिबांना भरीव आर्थिक मदत आणि प्रगतीच्या संधी उपलब्ध करून देणे हा अतिरिक्त अर्थसंकल्पाचा मुख्य हेतू आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या पुरोगामित्वाचा वारसा जपत महाराष्ट्राने महिलांना केंद्रस्थानी ठेवून विकासाची वाटचाल केली आहे. शिक्षण, नोकरी आणि राजकीय क्षेत्रात महिलांना आरक्षण देणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य आहे. राज्याने 1994 मध्ये पहिले महिला धोरण जाहीर केले. त्यात वेळोवेळी काल सुसंगत सुधारणा करण्यात आल्या. नुकतेच राज्याचे चौथे अष्टसूत्री महिला धोरण जाहीर करण्यात आले आहे. महिला व मुलींना सामाजिक, प्रशासकीय आणि राजकीय क्षेत्रात समान हक्क व दर्जा प्राप्त होण्यास करता पोषण आहार, स्वास्थ्य, शिक्षण, उद्योजकता तसेच कौशल्य विकास आणि रोजगारांसाठी विविध योजना प्रभावीपणे राबवण्यात येतील. मुलींचे जन्माचे स्वागत करणारी आणि तिला वय वर्ष 18 पर्यंत अर्थसहाय्य करणारी लेक लाडकी योजना, गर्भवती मातांचे आरोग्य व संस्थात्मक प्रसूतीकरता जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, बचत गटाच्या माध्यमातून ग्रामीण महिलांचे सक्षमीकरण, बस प्रवासामध्ये सवलत, महिलांच्यासाठी विशेष बस, घर खरेदीसाठी मुद्रांक शुल्कात सवलत, कौटुंबिक समस्याग्रस्त महिलांच्यासाठी शक्ती सदन योजना, नोकरी करणाऱ्या महिलांच्यासाठी व्यवसाय करातून सूट, महिला वसतिगृहे, महिला केंद्रित पर्यटन धोरण अशा विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. स्त्री ही कुटुंबाचा आधार असते. आता ती एकूणच समाजाचाच केंद्रबिंदू होते आहे. कुटुंबाचं व्यवस्थापन आणि अर्थार्जन अशा दोन्ही आघाड्यांवर ती लढते आहे. एक हाती कुटुंब सांभाळणाऱ्या, कर्तबगार मुलं घडवणाऱ्या महिलाही आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या परीक्षांच्या निकालाच्या वेळी तर मुलींची आघाडी हा तर आता नियमित होऊ पाहतो आहे. अशा आपल्या कर्तृत्वान माय भगिनींना संधीची कवाडे आणखी खुली करणे, त्यांना प्रोत्साहन देणे हे सरकार म्हणून आपले कर्तव्यच आहे. म्हणून आमच्या लेकी बहिणींच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे. महिलांचे आर्थिक स्वातंत्र्य व स्वावलंबन, आरोग्य व पोषणासहित सर्वांगीण विकासासाठी या योजनेअंतर्गत वय 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1,500 रुपये प्रदान करण्यात येतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेची अंमलबजावणी जुलै 2024 पासून करण्यात येईल. आपल्या शासनाने सन 2023-24 पासून लेक लाडकी ही योजना सुरू केली आहे. मुलींच्या जन्मापासून ती 18 वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण 1,01,000 रुपये प्रदान करण्यात येतात. पिवळ्या आणि केशरी शिधापत्रिका धारक कुटुंबात दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर जन्म झालेल्या कन्येला हे अर्थसहाय्य करण्यात येतं. दिनांक 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजांच्या मध्ये त्यांचं नाव, नंतर आईचं नाव, नंतर वडिलांचं नाव आणि नंतर आडनाव या क्रमाने करण्याचं बंधनकारक देखील करण्यात आलेलं आहे. या वर्षीच्या अंतरिम अर्थसंकल्पात मी महिलांच्यासाठी स्वयंरोजगार निर्मिती तसेच सुरक्षित प्रवासासाठी पिंक ई रिक्षा योजनेची घोषणा केली होती. योजनेच्या पहिल्या टप्प्यात राज्यातील 17 शहरात 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य करण्यात येईल. या योजनेच्या करता 80 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येईल. शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेत लाभार्थी मुलींना देण्यात येणारं अनुदान पहिलं 10,000 रुपये होतं. आता ते 10,000 रुपयावरून 25,000 रुपये करण्यात आले आहे. राज्यातील सर्व आरोग्य उपकेंद्रात
स्तन गर्भाशय मुखाच्या कर्करोग तपासणीसाठी उपकरणे व साहित्य उपलब्ध करून देण्यात येईल. त्यासाठी 78 कोटी रुपये निधीची तरतूद करण्यात येईल. रुग्णांची विशेषतः आमच्या गरोदर माता व बालकांची आरोग्य संस्थेत मोफत ने-आण करण्यासाठी 3324 रुग्णवाहिका कार्यरत आहेत. त्यातील जुन्या रुग्णवाहिकांच्या जागी नव्या रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात येतील. महिलांची पाण्यासाठी होणारी पायपीट थांबवण्यासाठी हर घर नल हर घर जल संकल्पनेअंतर्गत जल जीवन मिशन कार्यक्रमातून ग्रामीण भागातून 1,25,66,986 घरांना न जोडणी देण्यात आली आहे. राहिलेल्या 21,04,932 घरांसाठीचे काम प्रगतीपथावर आहे. स्वयंपाकांच्यासाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा फार जवळचा संबंध असतो. महिलांच्या आरोग्याच्या नेहमीच तक्रारी कमी करायच्या असतील तर त्यांना स्वच्छ इंधन पुरवणं ही आपली जबाबदारी आहे. LPG गॅसचा वापर त्या दृष्टीने सर्वात सुरक्षित असल्याने या इंधनाचा वापर वाढवला पाहिजे. गॅस सिलेंडर प्रत्येक घराला परवडेल यासाठी प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मी आज जाहीर करत आहे. ही योजना पर्यावरण संरक्षणाला सहाय्यभूत ठरेल आणि 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यात येईल. अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका यांना सध्या सेवानिवृत्ती, मृत्यू, राजीनामा इत्यादी प्रकरणी 1 लाख रुपयापर्यंतचा लाभ देण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत 6,48,000 महिला बचत गट कार्यरत असून ही संख्या 7 लाख करण्यात येणार आहे. बचत गटाच्या फिरच्या निधीच्या रकमेत 15,000 वरून 30,000 रुपये वाढ करण्यात आली आहे. उल्वे, नवी मुंबई येथे युनिटी मॉल बांधण्यात येत असून त्यातून महिला बचत गट व कारागिरांना उत्पादनाच्या प्रदर्शन व विक्रीसाठी हक्काचे व्यासपीठ उपलब्ध होईल. महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना सध्या उमेद मार्ट आणि ई-कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म तसेच प्रदर्शनाच्या माध्यमातून बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाते. याद्वारे आतापर्यंत 15 लाख महिला ह्या लखपती दीदी होण्याचा मान मिळाला असून या वर्षात 25 लाख महिलांना लखपती करण्याचं उद्दिष्ट शासनाने ठरवलेलं आहे. महिला लघु उद्योजकांसाठी या आर्थिक वर्षापासून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना सुरू करण्यात येणार आहे. स्टार्टअपच्या अनुषंगाने अखिल भारतीय स्तरावरील महासंमेलन राज्यात आयोजित करण्यात येईल. पर्यटन क्षेत्रातील महिला लघु उद्योजकांनी 15 लाख रुपयापर्यंत घेतलेल्या कर्जावरील व्याजाचा परतावा शासनाकडून करण्यासाठी आई योजना सुरू करण्यात आली आहे. त्यातून 10,000 रोजगार निर्माण होणार आहे. महिला व बालकांविरुद्धच्या अत्याचाराचे खटले देखील चालवण्यासाठी 100 विशेष जलदगती न्यायालयांना आवश्यक तो निधी राज्य शासन उपलब्ध करून देत आहे. राज्यामधील व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचं प्रमाण वाढवण्यास शासन कटिबद्ध आहे. अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषी विषयक सर्व व्यावसायिक पदविका अभ्यासक्रमासाठी प्रवेशित 8 लाख रुपयापर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये 100% प्रतिपूर्ती करण्यात येईल. अध्यक्ष महोदय, या निर्णयाचा लाभ सुमारे 2,05,000 मुलींना होणार आहे. शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून ही योजना सुरू करण्यात येणार असून सुमारे 2,000 कोटी रुपयाचा भार दरवर्षी राज्य सरकार ह्याकरता उचलणार आहे. स्वावलंबी शेतकरी संपन्न शेतकरी हे ब्रीद जपत शेतकऱ्यांना विविध पातळीवर सहाय्य करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. बी बियाणासाठी थेट अनुदान, सिंचन सुविधा, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, शेतीपूरक उद्योगांना प्रोत्साहन, शेतमालाचे मूल्यवर्धन,
शेतमाल साठवणूक, बाजारपेठेची उपलब्धता इत्यादींबाबत विविध योजना राबवण्यात येत आहे. शासनाने सन 2023-24 या आर्थिक वर्षापासून शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करण्यासाठी नमो शेतकरी महासन्मान निधी, 1 रुपयात पीक विमा, गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सानुग्रह अनुदान अशा विविध योजना सुरू केलेल्या आहेत. शेती आणि संबंधित क्षेत्राच्या ठळक तरतुदीकडे मी आता सभागृहाचं लक्ष वेधित आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानापोटी शेतकऱ्यांना जुलै 2022 पासून 15,245 कोटी 76 लाख रुपयांची मदत करण्यात आलेली आहे. नोव्हेंबर-डिसेंबर 2023 मधील अवकाळी पावसामुळे बाधित झालेल्या 24,47,000 शेतकऱ्यांना आतापर्यंत 2,253 कोटी रुपयांची मदत देण्यात आली आहे. नुकसानीच्या क्षेत्राची मर्यादा 2 ऐवजी यावेळेस 3 हेक्टर करण्यात आली आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषापेक्षा अधिक दराने ही मदत करण्यात आली आहे. खरीप हंगाम 2023 करता राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ तर 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली असून तिथे विविध सवलती लागू करण्यात आल्या आहेत. नुकसानीचे पंचनामे जलद व पारदर्शक होण्याकरता नागपूर विभागामध्ये घेतली गेलेली ई पंचनामा प्रणालीची चाचणी यशस्वी झाल्याने ही प्रणाली आता संपूर्ण राज्यामध्ये लागू करण्यात येणार आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत आज तागायत एकूण 92,43,000 शेतकरी कुटुंबांना 5,318 कोटी 47 लाख रुपयाचं अनुदान देण्यात आलेलं आहे. 1 रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत 59,57,000 शेतकऱ्यांना 3,504 कोटी 66 लाख रुपयाची रक्कम आजपर्यंत अदा करण्यात आलेली आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत 2,694 शेतकरी कुटुंबांना 52 कोटी 82 लाख रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आलेले आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या 14,33,000 शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर रक्कम 5,190 कोटी रुपये अदा करण्यात आलेली आहे. उर्वरित रकमेचे वाटप देखील त्वरित त्या ठिकाणी देण्यात येईल. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात विदर्भ आणि मराठवाड्यातील 16 जिल्ह्यांच्यासाठी 5,469 कोटी रुपयांच्या विविध योजना यशस्वीपणे पूर्ण करण्यात आल्या आहेत. या प्रकल्पाचा 6,000 कोटी रुपये किमतीचा दुसरा टप्पा 21 जिल्ह्यामध्ये राबवण्यात येणार आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाअंतर्गत 1,561 कोटी 64 लाख रुपये किमतीच्या 767 उपप्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. त्याचा लाभ सुमारे 9 लाख शेतकऱ्यांना होणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्यातील 14 विपत्तीग्रस्त जिल्ह्यातील केशरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी दरमहा रोख रक्कम अदा करण्यात येते. मे 2024 पर्यंत या पद्धतीने 11,85,000 लाभार्थींना 113 कोटी 36 लाख रुपये अदा करण्यात आले आहेत. राष्ट्रीय कृषी विकास योजना आणि राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेतून गेल्या 3 वर्षात 2,14,000 शेतकऱ्यांना ट्रॅक्टर आणि पॉवर ट्रेलर आदी यांत्रिकी शेती उपकरणांच्या खरेदीसाठी 1,239 कोटी रुपयाचं अनुदान देण्यात आलेलं आहे. शेतमालाच्या स्थानिक पातळीवर साठवणुकीसाठी गाव तेथे गोदाम ही योजना राबवण्यात येणार आहे. या योजनेत पहिल्या टप्प्यात 100 नवीन गोदामांचे बांधकाम तसेच अस्तित्वातील गोदामांची दुरुस्ती केली जाणार आहे. कापूस, सोयाबीन तसेच अन्य तेलबियांच्या उत्पादकतेमध्ये वाढ आणि मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजना राबवण्यात येत आहे. या योजनेसाठी सन 2024-25 मध्ये 341 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. आधारभूत किमतीनुसार खरीप व रब्बी हंगामातील कडधान्य व तेलबियांच्या नाफेड मार्फत खरेदीसाठी 100 कोटी रुपयाचा फिरता निधी स्थापन करण्यात येईल. कापूस व सोयाबीन पिकांच्या राज्याच्या शेती उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे
झालेल्या किमतीतील घसरणीमुळं शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागलं. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम 23-24 मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टर प्रमाणे हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5,000 रुपयाचं अर्थसहाय्य देण्याची घोषणा मी करीत आहे. अध्यक्ष महोदय, ही घोषणा खरं तर निर्णय कॅबिनेटनी मागच घेतला होता, पण 3च दिवसात आचारसंहिता लागली. त्यामुळं नंतर आम्हाला त्याचे जे काही वितरण करायचं होतं ते करता आलेलं नव्हतं. आता आम्ही पुन्हा हे आचारसंहिता संपल्यावर हे 5,000 रुपयाचं अर्थसहाय्य देणं हे कापूस सोयाबीन शेतकऱ्यांच्या करता तो निर्णय सरकारने घेतलेला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्यासाठी सन 2023-24 या वित्तीय वर्षात 350 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे 151,66,00,000 रुपये अनुदान देण्यात आलं आहे. कांदा आणि कापसाच्या हमीभावाने खरेदी करण्यासाठी प्रत्येकी 200 कोटी रुपयाचा फिरता निधी निर्माण करण्यात येत आहे. खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये 6 लाख धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपयाप्रमाणे 1,350 कोटी रुपये प्रोत्साहन रक्कम प्रदान करण्यात आली आहे. शासकीय नवीन दुग्ध व्यवसाय उद्योजकता प्रकल्प सुरू करणार आहे. पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, पशुचारा आणि पशुखाद्य उत्पादन या क्षेत्रात नव उद्योजक निर्माण करणे, रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मध्ये आर्थिक उन्नती साधणे, पशूंची उत्पादकता वाढवणे हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. नोंदणीकृत 2,93,000 गायींचे दूध उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपये प्रमाणे 223,83,00,000 रुपये अनुदान वितरित करण्यात आले आहे. राहिलेले अनुदान देखील त्वरित वितरित करण्यात येईल. तसेच गायीचे दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी 1 जुलैपासून प्रति लिटर 5 रुपयाप्रमाणे अनुदान देण्याची योजना 1 जुलै 2024 पासून पुढे चालू ठेवण्यात येईल असेही मी जाहीर करत आहे. शेळी मेंढी पालन व्यवसायातील संख्यात्मक व गुणात्मक वाढीसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या भाग भांडवलात लक्षणीय वाढ करण्यात आली आहे. शेळी मेंढी पालन आणि कुक्कुटपालनाला प्रोत्साहन देण्यासाठी 2 नवीन प्रकल्प राबवण्यात येत आहे. राज्याचा मत्स्य उत्पादनात गेल्या 2 वर्षात मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली आहे. मत्स्य बाजार स्थापना तसेच मासळी विक्री सुविधांच्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. अटल बांबू समृद्धी योजनेतून 10,000 हेक्टर खासगी क्षेत्रावर बांबूंची लागवड करण्यात येणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना बांबू रोपे तसेच इतर आवश्यक बाबींकरता प्रति रोपासाठी 175 रुपयाचं अनुदान देण्यात येणार आहे. राज्यातील पडीक जमिनीवर मोठ्या प्रमाणावर बांबूची लागवड करण्यात येणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातील 1,20,000 रुपये क्षेत्रावर बांबूची लागवड करून या योजनेची सुरुवात करण्यात येणार आहे. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जीवितहानी झाल्यास द्यावयाच्या नुकसान भरपाईच्या रकमेत 20 लाख रुपयावरून 25 लाख रुपये आणि त्यात कायमचं अपंगत्व आल्यास 5 लाख रुपयावरून 7.5 लाख रुपये, गंभीर जखमी झाल्यास 1.25 लाख रुपयावरून 5 लाख रुपये, किरकोळ जखमी झाल्यास 20,000 रुपयावरून 50,000 रुपये अशा प्रकारची वाढ करण्यात आली आहे. शेती पिकाच्या नुकसान भरपाई करता देय रकमेत कमाल मर्यादेत पहिली 25,000 रुपये होती, ती आता आम्ही 50,000 रुपये वाढ करतोय. पशुधन हानीच्या नुकसान भरपाईतही भरीव अशा प्रकारची वाढ करीत आहोत. विविध कारणांमुळे अपूर्ण राहिलेले सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी गेल्या 2 वर्षापासून विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. आतापर्यंत 108 प्रकल्पांना सुप्रमा देण्यात आलेली आहे. जयंत पाटील साहेब, 108 प्रकल्पांना. आपल्या वेळेस काय पुढे जायचंच नाही. ते येत्या 2 वर्षात 61 प्रकल्प पूर्ण होणे अपेक्षित आहे. या प्रकल्पातून सुमारे 3,65,000 हेक्टर सिंचन क्षमता निर्माण होणार आहे.
राज्यातील कार्यान्वित प्रकल्पाच्या अपेक्षित आणि प्रत्यक्ष सिंचन क्षमतेतील तफावत दूर करण्यासाठी महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रम हाती घेण्यात येत आहे। या कार्यक्रमातून 155 प्रकल्पांच्या कालवे वितरण प्रणालीची सुधारणा करण्यात येणार आहे। येत्या 3 वर्षात त्यामुळे सुमारे 4,28,000 हेक्टर वाढीव क्षेत्राला प्रत्यक्ष सिंचनाचा लाभ होणार आहे। अध्यक्ष महोदय, विविध अपूर्ण सिंचन प्रकल्प पूर्ण करणे तसंच प्रकल्पाच्या वितरण प्रणालीतील सुधारणांच्यासाठी नाबार्डकडनं 15,000 कोटी रुपयाचं दीर्घ मुदतीचं अर्थसहाय्य मंजूर झालेलं आहे। ते आपण केव्हाही उचलू शकतो आणि हे प्रकल्प मार्गी लावू शकतो। उपसा सिंचन योजनांना वापरल्या जाणाऱ्या विजेचा खर्च कमी करणं तसंच शाश्वत वीज पुरवठ्यासाठी म्हैसाळ जिल्हा सांगली तसेच येथे पथदर्शी सौर ऊर्जा प्रकल्प राबवण्यात येणार आहे। या प्रकल्पाची अंदाजित किंमत 1,594 कोटी रुपये असून त्याचा लाभ सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील सुमारे 75,000 शेतकरी कुटुंबांना होणार आहे। स्वच्छ व हरित ऊर्जेचे ध्येय साध्य करण्यासाठी सर्व शासकीय उपसा जलसिंचन योजना सौर ऊर्जीकरण करण्यात येणार आहे। त्यामध्ये जनाई, शिरसाई, पुरंदर या उपसा सिंचन योजनांचाही समावेश आहे। या योजनांच्यासाठी 4,200 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे। विदर्भातील नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यातील 3,71,277 हेक्टर क्षेत्रात सिंचनाचा लाभ देण्यासाठी वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाद्वारे गोसीखुर्द प्रकल्पातून 62.57 टीएमसी पाणी वळवण्याचे नियोजन आहे। कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पुरामुळे होणारी जीवित वैविध्यहानी टाळावी आणि अतिरिक्त पाणी दुष्काळग्रस्त भागात वळवता यावे यासाठी जागतिक बँकेच्या सहाय्याने 3,200 कोटी रुपये किमतीचा महाराष्ट्राचा प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम राबवण्यात येणार आहे। जलयुक्त शिवार अभियान 2 अंतर्गत मार्च 2024 अखेर 49,651 कामे पूर्ण झाली असून यावर्षी 650 कोटी रुपयांचा निधीची तरतूद करण्यात आली आहे। गाळ मुक्त धरण, गाळ युक्त शिवार योजनेअंतर्गत राज्यातील एकूण 338 जलाशयातून गाळ काढण्याचं काम सुरू आहे। लोकसहभागाच्या आतापर्यंत 83,39,39,818 घनमीटर गाळ काढण्यात आला आहे। शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी कृषी वाहिन्यांचे विलगीकरण आणि सौर ऊर्जाकरण करण्याचा 15,000 कोटी रुपयाचा प्रकल्प हाती घेण्यात आला आहे। शेतकऱ्यांना मोफत वीज उपलब्ध व्हावी, मोफत यासाठी मागेल त्याला सौर ऊर्जा पंप या योजनेच्या करता 8,50,000 शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप उपलब्ध करून देण्याचे मी जाहीर करीत आहे। अध्यक्ष महोदय, तूफानों में संभलना जानते हैं, अंधेरों को बदलना जानते हैं, चिरागों का कोई मजहब नहीं है, ये हर महफिल में जलना जानते हैं। माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारच्या दूरदर्शी धोरणामुळे 2047 पर्यंत भारत विकसित देश म्हणून उदयाला येईल। भारत ही जगातील 3री मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या वाटेवर आहे। अर्थव्यवस्थेच्या या वाढीमध्ये तरुण उद्योजकांचा वाटा मोठा असणार आहे। युवा वर्गाला अधिक सक्षम, कुशल भारत ही जगातील 3री मोठी अर्थव्यवस्था होण्याच्या वाटेवर आहे। अर्थव्यवस्थेच्या या वाढीमध्ये तरुण उद्योजकांना वाटा मोठा असणार आहे। युवा वर्गाला अधिक सक्षम व कुशल आणि तंत्रस्नेही करण्यासाठी कौशल्य उद्योजकता विकासाच्या तसेच आर्थिक पाठबळ देण्याबाबत योजना सुरू आहेत। त्या अधिक परिणामकारक राबवण्याचा तसेच नवीन योजना सुरू करण्याचा शासनाचा मानस आहे। मी आता युवा वर्गासाठीच्या योजनांच्याकडे सभागृहाचं लक्ष वेधतो। राज्यातील विविध शैक्षणिक संस्थांच्या मधून दरवर्षी 11 लाख विद्यार्थी पदविका, पदवी, पदव्युत्तर परीक्षा उत्तीर्ण होतात।
प्रमाणपत्र व अल्प मुदतीत अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या देखील मोठी असते. औद्योगिक आणि बिगर औद्योगिक आस्थापनांमध्ये प्रत्यक्ष कामाद्वारे प्रशिक्षण घेतल्यास गरजू युवकांना रोजगाराची संधी तसेच उद्योगांना प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध व्हावे या उद्देशाने दरवर्षी 10 लाख तरुण तरुणींना प्रत्यक्ष कामावरील प्रशिक्षण देण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना मी जाहीर करीत आहे. या योजनेअंतर्गत शासनामार्फत प्रशिक्षणार्थी दरमहा 10,000 रुपये विद्यावेतन देण्यात येईल. त्यासाठी दरवर्षी 10,000 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. शासनाच्या योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी 50,000 युवकांना कार्य प्रशिक्षण देण्यात येईल. जागतिक बँक सहाय्य 2,307 कोटी रुपये किमतीच्या मानवी विकासासाठी उपयोजित ज्ञान आणि कौशल्य विकास प्रकल्पाअंतर्गत 500 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांची दर्जावाढ तसेच मॉडेल ITI जागतिक कौशल्य केंद्र महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ डेटा सेंटर अशा विविध संस्थांचे बळकटीकरण आणि उद्योजकता विकास कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती, यवतमाळ, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, कराड जिल्हा सातारा, अवसारी खुर्द जिल्हा पुणे येथील तंत्र शिक्षण संस्थांच्या मध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा व नमो महारोजगार मेळाव्यातून रोजगार इच्छुक युवांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिल्या जात आहेत. या माध्यमातून सन 2023-24 मध्ये 95,478 उमेदवारांची नोकरीसाठी निवड झाली आहे. स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास प्रबोधिनी मुंबईत गोवंडी येथे कार्यान्वित झाली आहे. राज्याच्या ग्रामीण भागात 511 प्रमोद महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्रे स्थापन करण्यात आली असून या केंद्रातून 15 ते 45 वयोगटातील 18,980 उमेदवार कौशल्य प्रशिक्षण घेत आहेत. विविध समाज घटकांच्यासाठी रोजगारभिमुख प्रशिक्षण कार्यक्रम तसेच संशोधनाचे काम करण्यासाठी आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था TRTI, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी, छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था सारथी, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती, महाराष्ट्र संशोधन व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत इत्यादी संस्था काम करतायत. या संस्थांच्या मार्फत एकूण 2,51,393 विद्यार्थ्यांना रोजगारभिमुख प्रशिक्षण देण्यात आले असून त्यापैकी 52,000 विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी प्राप्त झालेल्या आहेत. शाश्वत ऊर्जा, आरोग्य तसंच कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराबाबत संशोधनासाठी राज्यातील विद्यापीठ आणि संशोधक यांच्या संयुक्त विद्यमाने संशोधन व नव उपक्रम केंद्रे स्थापित करण्यात आली आहेत. त्यासाठी विद्यापीठ व शासनाकडून प्रत्येकी 50 कोटी रुपये असा 100 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळामार्फत राबवण्यात येणाऱ्या स्वयंरोजगार अर्थसहाय्याच्या योजनेच्यासाठी 100 कोटी रुपयाची निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग तसेच खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना विदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना राबवण्यात येत आहे. अल्पसंख्याक समुदायातील विद्यार्थ्यांसाठी देखील सन 2024-25 पासून विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना लागू करण्यात आली आहे. वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष 23-24 पासून डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता योजनेअंतर्गत भरीव वाढ करून दरवर्षी 38 ते 60,000 रुपयापर्यंत निवास भत्ता देण्यात येत आहे. इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत देखील भरीव वाढ करून दरवर्षी 38,000 ते 60,000 रुपयापर्यंत निवास भत्ता देण्यात येणार आहे. गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार विकास महामंडळामार्फत
ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींच्यासाठी 82 शासकीय वसतिगृह स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्यात सध्या 1 लाख लोकसंख्येमागे 84 डॉक्टर आहेत. सन 2035 पर्यंत आपल्याला 1 लाख लोकसंख्येमागे 100हून अधिक डॉक्टर करण्याची साठी वैद्यकीय महाविद्यालयाची प्रवेश क्षमता वाढवणं आवश्यक आहे. त्यासाठी राज्यात विविध ठिकाणी 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेची नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि 430 खाटांचे संलग्न रुग्णालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यात जालना, हिंगोली, धाराशिव, परभणी, नाशिक, जळगाव, अमरावती, बुलढाणा, वाशिम, वर्धा, भंडारा, गडचिरोली, सातारा, अलिबाग, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर आणि अंबरनाथ जिल्हा ठाणे या शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे. मौजे, सावर, तालुका म्हसाळा, जिल्हा रायगड येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय युनानी महाविद्यालय स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यात नवीन शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय स्थापन करण्यात येणार आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील कनिष्ठ व वरिष्ठ निवासी डॉक्टर यांच्या विद्यावेतनात तसेच मानसेवी अध्यापकांच्या मानधनात देखील भरीव वाढ करण्यात आली आहे. ट्रस्ट सेक्टरमधील उद्योगांना देण्यात येणाऱ्या विशेष प्रोत्साहनामुळे नजीकच्या काळात राज्यात अंदाजे 1 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक होणार असून त्यातून 50,000 रोजगार निर्माण होणार आहे. हरित हायड्रोजन उत्पादनासाठी विकासकांबरोबर झालेल्या सामंजस्य करारानुसार 2,11,400 कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून त्याद्वारे 55,900 रोजगार निर्माण होणार आहेत. महापे, नवी मुंबई येथे 25 एकर जागेत इंडिया जेम्स अँड ज्वेलरी पार्क नियोजित आहे. त्यात 2,000 सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग घटकांना समावेश असून 50,000 कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे. त्यातून 1 लाख रोजगार निर्माण होतील. एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण 2023 ते 28 जाहीर करण्यात आले असून या अंतर्गत 5 वर्षात 25,000 कोटी रुपयांची भरीव गुंतवणूक आणि 5 लाख रोजगार अपेक्षित आहे. कॅप्टिव्ह मार्केट योजनेमुळे सूतगिरणी, यंत्रमाग, प्रोसेसिंग, पॅकिंग तसेच वाहतूक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्माण होणार आहे. खाजगी गुंतवणूक वाढवण्यासाठी लघु वस्त्रोद्योग संकुले तसेच टेक्निकल टेक्सटाईल पार्क उभारण्याचे शासनाने ठरवलेले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्कुबा डायव्हिंग केंद्र सुरू करण्यात येणार असून बुडीत जहाजावरील प्रवाळाचे दर्शन हे त्यांचे विशेष आकर्षण असेल. या प्रकल्पासाठी 20 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. त्यातून 800 ते 1000 स्थानिकांना रोजगार उपलब्ध होईल. अध्यक्ष महोदय, हयात लेके चलो, कायनात लेके चलो, चलो तो सारे जमाने को साथ लेकर चलो. दारिद्र्य निर्मूलन आणि जनतेचे राहणीमान उंचावण्यासाठी शासन अरे कधीतरी समाधान माना. आहे पुढं आहे. जनतेचे राहणीमान उंचावण्यासाठी शासन कटिबद्ध असून विविध योजनांच्या माध्यमातून अविरतपणे सामाजिक विकासाचे प्रयत्न सुरू आहेत. अनुसूचित जाती उपाययोजनेखाली शाळा, आश्रमशाळा, विद्यार्थ्यांकरता वसतिगृह, शिष्यवृत्ती, आरोग्य सेवा, रोजगार इत्यादी करता विविध योजना राबवण्यात येतात. आदिवासी विकास उपाययोजनेअंतर्गत बालकांच्या पोषणामध्ये वाढ करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर APJ अब्दुल कलाम अमृत आहार योजना, शासकीय आश्रमशाळांमध्ये विज्ञान केंद्राची उभारणी करण्यासाठी नमो आदिवासी स्मार्ट शाळा अभियान, वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना, वस्त्यांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ठक्कर बाप्पा आदिवासी विकास योजना आदी योजनांच्या माध्यमातून पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील घटकांना उन्नती करता विविध योजना राबवण्यात येतात. या प्रवर्गातील विद्यार्थ्यांच्या करता आश्रमशाळा, ऊसतोड कामगारांच्या मुलांच्यासाठी आश्रमशाळा,
विद्यानिकेतन, धनगर समाजासाठीच्या विविध योजना, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना, डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजना, तांडा वस्ती मुक्त वसाहत योजना इत्यादी योजनांच्या माध्यमातून पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. राज्यातील सर्व बौद्ध, जैन, शीख, पारसी, ख्रिश्चन व मुस्लिम या अल्पसंख्याक समुदायातील घटकांच्या विकासाकरता हे सरकार वचनबद्ध आहे. सामाजिक व आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटकांच्यासाठी असलेल्या योजना परिणामकारक राबवणे, नवीन योजना, विशेष योजना आखणे आणि त्यासाठी पुरेसा आर्थिक तरतूद करणे या धोरणातून सर्व स्वरूपातील सार्वत्रिक दारिद्र्य नाहीसे करणे हे शाश्वत विकास ध्येय साध्य करण्याचा आमचा निश्चय आहे. त्या दृष्टीने महत्त्वाच्या योजना मी सभागृहावर सादर करीत आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजनेतून आर्थिक दुर्बल घटकातील निराधार, विधवा आणि दिव्यांग वृद्ध नागरिकांना दरमहा अर्थसहाय्य देण्यात येते. या अर्थसहाय्यात 1,000 रुपयावरून 1,500 रुपये अशी वाढ करण्यात आली आहे. सन 2023-24 मध्ये 45,60,000 लाभार्थींना या योजनेतून 7,145 कोटी रुपयांचं वाटप देखील करण्यात आलं आहे. महिला आर्थिक विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्ग वित्त विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळ, शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य सरकारी आदिवासी विकास महामंडळ, पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ, संत शिरोमणी घोरोबा काका महाराष्ट्र माती कला मंडळ, महाराष्ट्र राज्य ऑटो रिक्षा व टॅक्सी चालक मालक कल्याणकारी महामंडळ, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ अशा विविध महामंडळाच्या माध्यमातून विविध समाज घटकांना उन्नती करता योजना राबवण्यात येत आहे. वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळांतर्गत राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ आणि पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास मंडळ नव्याने निर्माण करण्यात आलेले आहे. महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त विकास महामंडळांतर्गत संत काशीबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ, जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ, संत सेनाजी महाराज केश शिल्पी महामंडळ नव्याने निर्माण करण्यात आलेले आहे. पानपिंपरी आणि मुसळीचे उत्पादन करणाऱ्या बारीक समाजाच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी संत श्री रूपलाल महाराज आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात येणार आहे. नव्याने निर्माण करण्यात आलेल्या तसेच कार्यरत महामंडळाच्या निधीची पुरेशी तरतूद त्या ठिकाणी करण्यात येईल. 15 डिसेंबर 2022 पासून दिव्यांग कल्याण विभागाचे कामकाज सुरू झाले आहे. दिव्यांगांच्यासाठी शिक्षण, क्रीडा, कौशल्य विकास, प्रशिक्षण, रोजगार, उद्योग क्षेत्रातील विविध योजना राबवून त्यांना स्वावलंबी व सक्षम बनवण्याचे उद्दिष्ट आहे. दिव्यांग व्यक्तीचे स्वतःचे हक्काचे घर व्हावे यासाठी धर्मवीर आनंद दिघे घरकुल योजना राबवण्यात येणार असून पहिल्या टप्प्यात 34,400 घरकुल बांधण्याचे प्रस्तावित आहे. दिव्यांग व्यक्तींना दैनंदिन वापरासाठी इलेक्ट्रिक वाहनांचे वाटप करण्यात येत आहे. राज्याने याच वर्षी तृतीयपंथीयांचं बाबतचं आपले धोरण जाहीर केलं आहे. शासन आणि सार्वजनिक प्राधिकरणाकडून होणाऱ्या भरती प्रक्रियेमध्ये तसेच सर्व शासकीय योजनांच्या मध्ये स्त्री पुरुषांबरोबरच तृतीयपंथी हा लिंग पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामुळे तृतीयपंथी समुदायाला राज्य शासनाच्या योजनांचा लाभ घेणे आता सुलभ होणार आहे. धनगर समाजाच्या शैक्षणिक व सामाजिक उपक्रमासाठी खारघर नवी मुंबई येथे 4,000 चौरस मीटरचा भूखंड उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण महामंडळामार्फत नोंदणीकृत घरेलू कामगारांच्यासाठी विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येत आहे. मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या करता अधिक निधी उपलब्ध करून देण्यासाठी कर्जावरील शासन हमीची मर्यादा 30 कोटीवरून 500 कोटी रुपये करण्यात आली आहे. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना राज्यातील सर्व कुटुंबांना लागू करण्यात आली आहे.
आरोग्य विमा संरक्षणाची रक्कम प्रतिकुटुंब 1,50,000वरून आता 5 लाख रुपये करण्यात आली आहे. आतापर्यंत 1,000 रुग्णालयामध्ये उपचाराची सोय होती, त्याच्यात आता 900 रुग्णालयांची भर पडणार असून योजनेअंतर्गत 1,356 प्रकारचे उपचार उपलब्ध झाले आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या रुग्णालयामध्ये तपासण्या, चाचण्या आणि उपचार मोफत करण्यात येतात. या निर्णयामुळे बाह्य रुग्ण, आंतररुग्ण, लहान शस्त्रक्रिया, एक्सरे चाचणी आणि प्रयोगशाळा चाचण्यांमध्ये भरीव वाढ झाली आहे. शहरी भागातील गरजू जनतेसाठी विनामूल्य तपासणी, वैद्यकीय चाचण्या व उपचारांच्यासाठी सुविधा असलेले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना 347 ठिकाणी कार्यान्वित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य बिगर कृषी सहकारी पतसंस्था नियामक मंडळाला पतसंस्थांच्या स्थिरीकरण व तरलतेसाठी 100 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना, शबरी, पारधी व आदिम आवास योजना, मोदी आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना इत्यादी माध्यमातून पुढील 5 वर्षात 35,40,491 घरकुल बांधण्यात येणार आहेत. सन 2024-25 मध्ये विविध घरकुल योजनांच्या करता 7,425 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील गिरणी कामगारांना 12,954 सदनिका वितरित करण्यात केल्या असून उर्वरित सदनिका उपलब्ध करून देण्याचं नियोजन करण्यात आलेले आहे. चालूच आहे, कामच चालूच आहे. सन 2024-25 साठी स्वच्छ भारत अभियान ग्रामीणचा दुसऱ्या टप्प्यासाठी 1,886 कोटी 86 लाख निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्यातील अंगणवाडी कर्मचारी, आशा वर्कर, कोतवाल, पोलीस पाटील, ग्रामीण जीवनोन्नती अभियानातील संसाधन व्यक्ती यांच्या मानधनात भरीव वाढ करण्यात आलेली आहे. आता मी अर्थसंकल्पातील पायाभूत सध्या महाराष्ट्र राज्यात एकूण 47.41 लाख म्हणजे 47,41,000 शेतीपंप ग्राहक असून त्यांचा वीज वापर हा 39,247 दशलक्ष युनिट एवढा असून त्या वीज वापराची किंमत एकूण 33,046 कोटी इतकी आहे. शासनाकडून दरवर्षी शेतीपंप ग्राहकांना 6,984 कोटी रुपये एवढी सबसिडी आणि रुपये 9,500 कोटी क्रॉस सबसिडीच्या माध्यमातून थेट मदत दिली जाते. महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याच्या करता कृषी क्षेत्राच्या सौर ऊर्जीकरणाचा मोठा प्रकल्प मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 राबवण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत 9,200 मेगावॉट क्षमतेचे विकेंद्रीकृत सौर ऊर्जा प्रकल्प हाती घेण्यात आलेले आहेत. या सर्व प्रकल्पांची अंमलबजावणीचा साठी कालावधी 18 महिने असून मार्च 2024 पासून ऑक्टोबर 2025 पर्यंत हे प्रकल्प पूर्ण होणार आहेत. ह्याच्याकरता जेवढी जमीन लागणार होती ती सगळी जमीन प्राजक्त सरकारकडेच उपलब्ध झाली आणि ती आपण हँडओव्हर देखील त्या ठिकाणी केली. त्याच्यामध्ये राज्यातील 46,06,000 शेतीपंप धारक हे एवढे शेतकरी हे 7.5 हॉर्सपॉवर पर्यंत मोटार चालवतात, म्हणजे 1 हॉर्सपॉवर पासून 3, 5, 7.5 पर्यंत आणि त्याच्यावरचे पण काही 10, 15, 20 असे आहेतच. ते सगळे 3 लाख आहेत, परंतु हे 44,06,000 आहेत. यांचा पूर्णपणे वीज माफीचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. त्यासाठी राज्य सरकारवर जेवढा भार शासनावर पडणार आहे आता मी अर्थसंकल्पातील पायाभूत सुविधा आणि अन्य महत्त्वाच्या सभागृहाचे लक्ष वेधतो. मुंबई, पुणे व नागपूर शहरांमध्ये एकूण
449 किलोमीटर लांबीच्या मेट्रो मार्गिका उभारण्याची मान्यता देण्यात आली असून 127 किलोमीटर लांबीच्या मार्गिका वाहतुकीसाठी खुल्या करण्यात आल्या आहेत. तसेच या आर्थिक वर्षात आणखी 37 किलोमीटर लांबीच्या मार्गिका वाहतुकीसाठी खुल्या करण्यात येणार आहे. शिवडी नावाशेवा प्रकल्पांतर्गत शिवडी वरळी जोड रस्त्यांचे 57% काम झाले असून डिसेंबर 2025 अखेर या प्रकल्पाचे काम पूर्ण करण्यात येणार आहे. बाळकुम येथे गायमुख या नियोजित ठाणे किनारी मार्गाची लांबी 13.45 किलोमीटर असून सुमारे 3,364 कोटी रुपये किमतीचे हे काम मे 2028 पर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी मार्गाचे बहुतांशी काम पूर्ण झाले असून दोन्ही मार्गिका अंशतः खुल्या करण्यात आल्या आहेत. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या तिसऱ्या टप्प्यात सुमारे 6,500 किलोमीटर लांबीच्या रस्ते सुधारण्याचं उद्दिष्ट आहे. सद्यस्थितीत 2,303 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काम पूर्ण झाले असून उर्वरित कामे प्रगतीपथावर आहेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या तिसऱ्या टप्प्यात 23,000 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची कामे आगामी 3 वर्षात पूर्ण करण्याचं येणार आहेत. भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजनेसाठी 1,400 कोटी रुपयाचा तरतूद करण्यात आलेली आहे. संत सेवालाल महाराज जोड रस्ता योजना तसेच यशवंतराव होळकर जोड रस्ते योजनेची अंमलबजावणी लवकरच सुरू करण्यात येत आहे. परिवहन सेवेमध्ये सुधारणा तसेच हवेतील प्रदूषण कमी करण्यासाठी 19 महानगरपालिकांमध्ये PME बस सेवा योजना राबवण्यात येणार आहे. इलेक्ट्रिक बसेस उपलब्ध करणे, बस आगारे आणि विद्युत पायाभूत सुविधा उभारणी आदी बाबींचा या योजनेमध्ये समावेश आहे. अग्निशमन सेवाचा विस्तार आणि आधुनिकीकरण करण्यासाठी 615 कोटी रुपयाची योजना राबवण्यात येणार आहे. ही योजना ड वर्ग महानगरपालिका, सर्व नगर परिषदा व नगरपंचायतीमध्ये राबवण्यात येईल. धर्मादाय आयुक्तांच्या अधिपत्याखाली कार्यालयाचा मुंबई, नंदुरबार, नांदेड, वर्धा, अमरावती, कोल्हापूर येथील इमारतींच्या बांधकामासाठी अस्तित्वातील इमारतींचे नूतनीकरण करण्यासाठी 125 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत 2,567 ग्रामपंचायत कार्यालयाच्या बांधकामांना मान्यता देण्यात आली आहे. शिवकालीन 12 किल्ल्यांना जागतिक वारसा नामांकन प्राप्त व्हावे म्हणून युनेस्कोकडे प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. कोकणातील कातळ शिल्पे, पंढरपूर वारी, दहीहंडी उत्सव आणि गणेशोत्सव याबाबतचे देखील प्रस्ताव पाठवण्यात येणार आहेत. शासनाकडून रायगड किल्ल्यावर शिवराज्याभिषेक सोहळा दरवर्षी साजरा करण्याचं ठरवले असून त्याचा आवश्यक तो निधी शासन उपलब्ध करून देणार आहे. वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग येथे 66 कोटी रुपयाचे अंदाजित किमतीचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पाणबुडी प्रकल्प विकसित करण्यात येणार आहे. सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाट परिसरातील पर्यटन स्थळाच्या विकासासाठी 381 कोटी 56 लाख रुपये किमतीचा एकात्मिक पर्यटन विकास आराखडा करण्यात आला आहे. या अंतर्गत श्री क्षेत्र महाबळेश्वर विकास, प्रतापगड किल्ला जतन व संवर्धन, सह्याद्री व्याघ्र पर्यटन आणि कोयना हेळवाक वनक्षेत्रा अंतर्गत जलपर्यटनाचा समावेश आहे. पावसाळ्यात कल्याण नगर मार्गावरील माळशेज घाटाला भेट देणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी आहे. या घाटात सर्व सोयीयुक्त अत्याधुनिक व्ह्यूइंग गॅलरी उभारण्यात येईल. नागपूर जिल्ह्यातील रामटेक हे प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेले तीर्थक्षेत्र रामटेक विकास आराखड्यासाठी पहिल्या टप्प्यात 150 कोटी रुपयाच्या कामांना मान्यता देण्यात आली असून ही कामे प्रगतीपथावर आहे. आता दुसऱ्या टप्प्यातील 211 कोटी रुपयाची कामे देखील हाती घेण्यात येणार आहेत. आध्यात्मिक गुरु तथा समाजसुधारक बाबा जुमदेवजी यांना पावड दौना तालुका मौदा जिल्हा नागपूर येथील स्मारकासाठी 77 कोटी रुपये रकमेचा विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची अजरामर ज्ञानेश्वरीची जिथे रचना केली त्या नेवासा येथील मंदिर परिसराचा देखील विकास आराखडा तयार करण्यात येणार आहे. कोल्हापूर शहरातील राजाराम तलावाकाठी अत्याधुनिक आंतरराष्ट्रीय कन्व्हेन्शन सेंटर उभारण्यात येईल. त्याचा प्लॅन फार सुंदर केला आहे, तो तिथं आपण उभारणार आहोत.
बीजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय पुणे येथे बहुउद्देशीय सभागृह उभारण्याकरता तसेच किसान शिक्षण प्रसारक मंडळ बोरगाव काळे तालुका जिल्हा लातूर या शैक्षणिक संस्थेला सुवर्ण महोत्सवी निमित्त भौतिक व शैक्षणिक सुविधांच्यासाठी विकास करण्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल. छत्रपती संभाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिराळा जिल्हा सांगली येथे त्यांचं स्मारक उभारण्यात येईल. श्री संत रूपलाल महाराजांचे समाधीस्थळ असलेल्या अंजनगाव सुरजी जिल्हा अमरावती येथे त्यांचे स्मारक उभारण्यात येणार आहे. आदिवासी कलांचे प्रदर्शन वृद्धी आणि कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी हदगड तालुका सुरगाणा जिल्हा नाशिक येथे कलादालन स्थापन करण्यात येणार आहे. मुंबईतील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे 305 कोटी रुपयाच्या आराखड्याला मान्यता देण्यात आलेली आहे. जिल्हास्तर संस्थापक क्षमता वाढवून विकासाला चालना देण्यासाठी महास्ट्राईड हा 2232 कोटी रुपये किमतीचा प्रकल्प जागतिक बँकेच्या साहाय्याने राबवण्यात येणार आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणातील बदलांमुळे मोसमी हवामान तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना जी मी आता सांगितली ती आपण देतोय. त्याचं नाव आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना आणि त्याच्यामध्ये आपण जवळपास ह्या सगळ्या कामाच्या करता मोफत वीज 7.5 हॉर्सपावर पर्यंत देतोय. म्हणून 14,761 कोटी रुपयाचं अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देणार आहे. या अर्थसंकल्पातील विविध समाज घटकांच्यासाठी महत्वाकांक्षी नवीन योजना घोषित केल्या आहेत. राज्यातील सर्व योजनांचे लाभ लाभार्थ्यांच्यापर्यंत थेट पोहोचावेत यासाठी योजनांचे मूल्यमापन करून त्याचं सुसूत्रीकरण करण्यासाठी उच्चस्तरीय समिती देखील स्थापन करण्याचं ठरवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं तिथं निधीची कुठली कमतरता कमी पडणार नाही. सन 2024-25 मध्ये जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत देखील 18,165 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. हा नियतव्यय गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 20% अधिक आहे. वार्षिक योजना 2024-25 मध्ये कार्यक्रम खर्चासाठी 1,92,000 कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती उपाय योजना 15,893 कोटी रुपये आणि आदिवासी विकास योजना 15,360 कोटी रुपये नियतव्ययाचा समावेश आहे. सन 2024-25 मध्ये एकूण खर्चासाठी 6,12,293 कोटी रुपयाचा तरतूद प्रस्तावित आहे. महसूल जमा 4,99,463 कोटी रुपये. महसुली खर्च 5,19,514 कोटी रुपये प्रस्तावित केलेला आहे. परिणामी 20,051 कोटी रुपये महसुली तूट अपेक्षित आहे. राज्याची राजकीय तूट आणि महसुली तूट राजकोषीय उत्तरदायित्व व वित्तीय व्यवस्थापन कायद्याने निश्चित केलेल्या मर्यादेच्या आत ठेवण्यात शासन यशस्वी ठरले आहे. सन 2024-25 ची राजकोषीय तूट 1,10,355 कोटी रुपये आहे. राज्याच्या आर्थिक विकासासाठी आणि समाजातील सर्व घटकांच्या कल्याणासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल याची खात्री मी सभागृहाला देतो. आणि आता मी अर्थसंकल्पाचा भाग 2 कडे त्या ठिकाणी वळतो. मी आता अर्थसंकल्पाचा भाग 2 अध्यक्ष महोदय माननीय सभागृहासमोर सादर करीत आहे. सन 2023-24 या आर्थिक वर्षासाठी राज्याच्या स्वतःचा कर महसुलाचा सुधारित अंदाज 3,26,397 कोटी रुपये आहे. सन 2024-25 या आर्थिक वर्षाचा स्वतःच्या कर महसुलाचे अर्थसंकल्पीय उद्दिष्ट 3,43,040 कोटी रुपये इतके एवढे निश्चित करण्यात आले आहे. सर्वसामान्य नागरिकांना तसेच उद्योग व व्यापार केंद्राला दिलासा मिळावा म्हणून राज्यभर पेट्रोल व डिझेल वरील मूल्यवर्धित करात समानता आणण्यासाठी आवश्यकता होती आहे. त्या दृष्टीनं बृहन्मुंबई, ठाणे व नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील डिझेलवरील सध्याचा कर 24% वरून 21% करण्याचे प्रस्तावित आहे. तसेच पेट्रोलवर 26% वरून तो 25%
असा कमी करणं 25% कमी करण्याचा प्रस्ताव आहे. या बदलांमुळं नाही, बृहन्मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे हे तिथं जास्त होता, त्यांची सारखी तक्रार होती, तेही आता आपण एकसारखी करतोय. या बदलांमुळं ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर हा 65 पैसे व डिझेलचा दर अंदाजे 2 रुपये 7 पैसे प्रति लिटर स्वस्त होणार आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये 7 सशस्त्र सेना दल कार्यरत असून त्यापैकी सीमा सुरक्षा दल व केंद्रीय राखीव पोलीस दल यातील सशस्त्र जवानांना व्यवसाय कर भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. आता उर्वरित 5 दलातील म्हणजेच आसाम रायफल्स, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, भारत तिबेट सीमा पोलीस दल, राष्ट्रीय सुरक्षा रक्षक व सशस्त्र सीमा दलातील राष्ट्रीय कर्तव्य बजावणाऱ्या सशस्त्र जवानांना व्यवसाय कर भरण्यापासून सूट देण्याबाबत मी प्रस्तावित करीत आहे. याचा लाभ अंदाजे 12,000 जवानांना होणार आहे. नोंदणी झालेल्या दस्तास कमी मुद्रांक शुल्क भरल्याचे निष्पन्न झाल्यास मुद्रांक शुल्काच्या फरकाच्या रकमेवर दस्त निष्पादित केल्याच्या तारखेपासून आकारण्यात येणारी दंडाची रक्कम ही 2% दरमहा होती, ती आता अध्यक्ष महोदय आपण 1% दरमहा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये 24% वर्षाला होती, ती आता 12% करण्यात आली. बऱ्याच जणांची तशी मागणी होती. मुद्रांक शुल्क परताव्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येईल. अर्ज करण्याची कालमर्यादा मुद्रांक खरेदी केल्यापासून 6 महिन्याऐवजी 1 वर्ष करण्यात येईल. वरील प्रस्तावांना सन्माननीय सदस्यांचा पाठिंबा मिळेल असा विश्वास मी इथं व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत मी या राज्याचा 10 वेळेला जनतेचा अर्थसंकल्प मांडण्याची संधी मला मिळाली. निंदी कोणी मारी, वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही, वेगळा दोन्हीपासूनही या न्यायाने केलेल्या कामाची पावती आहे असं मी मानतो. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही, अशी तुकोबारायाच्या भाषेत प्रार्थना करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन 2024-2025 चे अतिरिक्त अर्थसंकल्प सभागृहात सादर करण्यात आला. सन 2024-2025 चा अतिरिक्त अर्थसंकल्प सभागृहात सादर करण्यात आला. अर्थसंकल्पीय प्रकाशनाचे पेनड्राईव्ह असलेल्या सुटकेसचे सन्मान्य सदस्यांना देण्याची व्यवस्था वित्त विभागातर्फे विधान भवनाकरिता आरक्षित असलेल्या वाहनतळाच्या मोकळ्या जागेवर उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये विधान भवन मुंबई येथे करण्यात आली आहे. सन्मान्य सदस्यांनी वितरणाच्या ठिकाणावरून सदर प्रकाशनाचे पेनड्राईव्ह असलेल्या सुटकेसेस प्राप्त करून घ्याव्यात. तसेच सदर अर्थसंकल्पीय प्रकाशने महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून उपलब्ध करून देण्यात येतील. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. शनिवार दिनांक 29 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची बैठक भरेल.